मी थोडंसं लाईक बॅकग्राऊंड सांगतो तुम्हाला. काय असतं माहिती का रे, एक असतं की टीचरनी ना खूप भारी शिकवलं पाहिजे नाही का. पहा, टीचरचं टीचिंग ना एकदम लाईक एक्स्ट्रीम लेवलचं टीचिंग असलं पाहिजे. हा एक पॉइंट झाला यार, बरोबर. सर मराठी नहीं समझता. ओके, ठीक है. सो मे बी आपको एक नेक्स्ट बैच स्विच करके दिया जाएगा. ओके, सो इफ यू आर कंफर्टेबल इन हिंदी, एक मतलब नेक्स्ट एक नया बैच स्टार्ट होने वाला है आफ्टर 1 वीक, तो वहां पे आपको स्विच करके दिया जाएगा. चलेगा ना? विल बी फाइन? ओके, सो नाउ सी गाइस. ओके सर. ओके ओके गाइस. ओके, सो सी गाइस, सो फर्स्ट पॉइंट असा आहे की यार टीचरचा जो टीचिंग आहे ना तो एक्स्ट्रीम लेवलचं टीचिंग असलं पाहिजे. आपल्याला एंट्रन्स एक्झामिनेशन मध्ये स्कोर डिलिव्हर करायचा सर्वांना. मी त्याचे रिक्वायरमेंट सांगतोय की रिक्वायरमेंट काय काय असले पाहिजे, आणि त्यातला जो एक रिक्वायरमेंट आहे ना, एका रिक्वायरमेंट वरती आज आपण वर्क करणार आहे, त्या प्रोसेस वरती वर्क करणार आहे, होमवर्क ट्रॅकिंग वरती. ओके, होमवर्क सबमिशन, टास्क कम्प्लिशन, याच्यावरती थोडंसं आपल्याला वर्क करायचं आहे. येस ऑर नो? ओके, सो यस सर, यस सर. ओके, माईक प्लीज ऑफ ठेवाल प्लीज मुलांना. माईक बस ऑफ ठेवाल प्लीज. ओके, ठीक आहे. सो काय करतोय पहा, मी तुम्हाला आज काही लाईक कॉन्सेप्ट शिकवेन. ओके, तुम्हाला त्याचे प्रॉपर नोट्स बनवायचे, नोटबुक वरती प्रॉपर हँड रिटन नोट्स बनवायचे. देन त्याचा आपल्याला पीडीएफ क्रिएट करायचा आहे आणि तो पीडीएफ एका गुगल फॉर्म वरती अपलोड करायचा. हा प्रोसेस मी तुम्हाला इथे शिकवेन. ओके, ज्यावेळेस तुम्ही तो प्रोसेस लाईक तो पीडीएफ वगैरे सर्व होमवर्क अपलोड कराल ना, त्यानंतर मी माझ्या एंडवरतून त्या गोष्टी ट्रॅक करेन आणि ग्रुपवरती अपडेट करेन की किती स्टुडंट्स प्रेझेंट आहेत आणि कोणी कोणी होमवर्क सबमिट केलेला आहे. ओके, हा इनपुट डेफिनेटली तुमच्या पॅरेंट्ससाठी इम्पॉर्टंट असेल, बिकॉज पहा पॅरेंट्सला पण हे माहिती असलं पाहिजे एक्झॅक्टली की स्टुडंट परफॉर्म करतोय की नाही. बरोबर, इथे कन्सिस्टन्सी फार मॅटर करते ऍक्च्युली 11-12च्या प्रिपरेशन मध्ये. डेली बेसिसवरती आपल्याला जो टास्क दिला जातो तो आपल्याला इथे कम्प्लीट करायचा असतो. सो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्याला आजच्या सेशन मध्ये वर्क करायचं, आपल्याला गोष्टी समजून घ्यायच्यात की हे काय एक्झॅक्टली प्रोसेस आहे हा. ओके, सो दॅट ज्यावेळेस नेक्स्ट वीक मध्ये आपण 11th स्टँडर्डचं ऍक्च्युअल प्रिपरेशन स्टार्ट करू, त्याच्यामध्ये बिलकुल पण काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. 11th स्टँडर्डच्या प्रिपरेशन मध्ये स्टुडंट्स, ओके, तुम्ही प्रॉब्लेम फेस नाही केला पाहिजे. म्हणजे तिथे जाऊन तुम्ही असं विचारलं नाही पाहिजे यार हे होमवर्क कसं अपलोड करायचं. ओके, की हा लिस्ट कसा बनतो. सो बेटर वे, फर्स्ट वीक जो आहे आपला, या फर्स्ट वीक मध्येच आपण या गोष्टी सर्व क्लिअर करून घेऊया. येस ऑर नो? क्लिअर आहे सर्वांना मुलांना? चॅट बॉक्स वरती सांगू शकता मला तुम्ही, एव्हरीवन वरती टाकलं तरी चालेल. येस प्लीज. आय थिंक हे सर्वांना क्लिअर आहे की काय करायचं आपल्याला. ओके, सो मी आता करतो काय पहा, मी तुम्हाला एक गुगल फॉर्म देतोय. त्या गुगल फॉर्म वरती काय डिटेल्स द्यायचे मी तुम्हाला सांगतोय. पहा, लक्ष द्या. जस्ट एक गुगल फॉर्म मी क्रिएट केलेला इथे. ओके, येस. सो मी पहिले हा लिंक सेंड करतोय. या गुगल फॉर्म वरतून तुमचे रोल नंबर डिफाईन होणार आहेत. ओके, सो इथे मी पेस्ट करतो हा गुगल फॉर्म. हे पहा, आत्ताच नका भरू, मी तुम्हाला काही एंट्रीज दाखवतो गुगल फॉर्म मध्ये काय काय. सो फर्स्ट ऑफ ऑल यू नीड टू मेन्शन युअर नेम. तुमचं नेम तुम्हाला इथे लाईक मेन्शन करायचं आहे. फर्स्ट नेम, युअर फर्स्ट नेम, देन युअर मिडल नेम. ओके, देन सर नेम, स्टुडंटचा कॉन्टॅक्ट नंबर प्रिफरेबली व्हॉट्सअप, पॅरेंट्सचा कॉन्टॅक्ट नंबर प्रिफरेबली व्हॉट्सअप. वाय प्रिफरेबली व्हॉट्सअप? बिकॉज पॅरेंट्सचा स्टुडंटचा ग्रुप बनवला जातो आणि त्या ग्रुपवरती बेसिकली अपडेट्स दिले जातात होमवर्कचे. येस, सो डेफिनेटली पॅरेंट्सच्या ग्रुपमध्ये असलेच पाहिजे. अरे ओके, तुम्ही ऍडमिशन घेताय, सो आमची ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुमचं सर्व ट्रॅकिंग आम्ही करू इथे. ओके, सो हे व्हॉट्सअपवरती आपल्याला इथे पाहिजे. अँड जस्ट एक टेंटेटिव्ह ऍड्रेस द्यायचा तुम्हाला तुमचा, सो दॅट तुमचं लोकॅलिटी लाईक आम्हालाही समजेल, सो दॅट पुढे जाऊन बॅचेस क्रिएट करण्यामध्ये थोडंसं आम्हाला पण थोडंसं इझी जाईल या सर्व गोष्टी. सो गाईज, हा गुगल फॉर्म मी या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पेस्ट केलेला आहे. सो आता तुम्ही इथे गुगल फॉर्म फिल करायला सुरू करू शकता. त्याच्यानंतर मी इन्स्टंटली तुम्हाला रोल नंबर्स देईन. ओके, मग त्याचा यूज करून होमवर्क कसं सबमिट करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बट हा गुगल फॉर्म चलो लवकरात लवकर सर्वांनी फिल करून टाका. येस स्टुडंट्स. येस येस चैतन्य, इव्हन इफ यू आर टेकिंग पीसीबी, ओके, हा गुगल फॉर्म वगैरे तू भरून टाक. मॅथमॅटिक्सचे स्टार्टिंगचे लेक्चर्स अटेंड कर, बिकॉज 1.5 months मध्ये जे मॅथमॅटिक्स मध्ये आपण कव्हर करेल, बेसिक ट्रिग्नोमेट्री, ओके, देन काही स्ट्रेट लाईन वगैरेचे काही कॉन्सेप्ट असतील, या गोष्टी किंवा ग्राफ वगैरे, या सर्व गोष्टी आपल्याला फिजिक्स मध्ये लागतात. ओके, सो बाय डिफॉल्ट यू नीड टू अटेंड मॅथमॅटिक्स लेक्चर फॉर ऍटलीस्ट 1.5 months. ओके, पीसीबी स्टुडंटसाठी सांगतोय मी,
ऍटलीस्ट 1.5 मंथ तुम्हाला मॅथमॅटिक्स अटेंड करायचं आहे. ओके, यस गाईज, क्लिअर आहे सर्वांना आहे? ओके गाईज, ठीक आहे. गुगल फॉर्म वरती एंट्रीज दिसतात पहा मला, थोडंसं लवकर कराल प्लीज. जास्त टाइम आपल्याला याच्यामध्ये इन्व्हेस्ट नाही करायचं. 3 मिनिट्स मध्ये सर्वांच्या एंट्रीज आल्या पाहिजे इथे. ओके, मी जस्ट नंबर वगैरे इथे हाईड करतोय. ओके, स्क्रीनवरती डिस्प्ले नाही करतोय मी नंबर. ठीक आहे, पहा टोटल जितके स्टुडंट्स प्रेझेंट आहे 86. ओके, 86 चे 86 एंट्रीज मला इथे पाहिजे विदिन 2 to 3 मिनिट्स. ओके, थोडंसं लवकर कराल बिकॉज जास्त टाइम आपल्याला याच्यावरती इन्व्हेस्ट नाही करायचा. स्टुडंटचा व्हॉट्सअप नंबर नसेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, प्रिफरेबली व्हॉट्सअप आहे. ओके, व्हॉट्सअप नसेल तर नॉर्मल नंबर देऊ शकता. इव्हन इफ नॉर्मल नंबर जरी नसेल, तुमच्याकडे मोबाईलच नसेल, तर पॅरेंट्सचा देऊन टाका, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, चलो 18 एंट्रीज आलेल्या आहेत मला. सर कॅन यू रिसेंड द लिंक? ओके, लिंक आत्ताच मी पाठवलं ग्रुपवरती, जस्ट मी परत रिसेंड करतोय. ओके, इन केस जर का डिलीट झाला असेल तुमच्याकडून तर. यस, एक मिनिट मुलांना. ओके, लिंक रिसेंड केलेला आहे. ओके, सॉरी, मी लेक्चरचा लिंक रिसेंड केला चुकून. एक मिनिट होल्ड कराल. वेर इज गुगल फॉर्म? ओके, फाईन. चलो, गुगल फॉर्मचा लिंक मी रिसेंड केलेला आहे. टोटल एंट्रीज चेक करतोय मी इथे, 28 एंट्रीज झालेल्या आहेत. ओके मुलांना, आणखी 2 मिनिट आहेत पहा. हार्डली मी 8:40 पर्यंत याच्यावरती टाइम इन्व्हेस्ट करणार आहे. थोडंसं लवकर कराल, देन डायरेक्टली मी रोल नंबर तुमचे डिफाईन करणार आहे. ओके, यस, 44 पर्यंत गेलेला आहे काउंट. व्हेरी गुड. 46. मी 1 मिनिट होल्ड करतोय, काय लवकर करून घ्याल तुम्ही हे. कारण की रिझल्टसाठी प्रोसेस इम्पॉर्टंट असतो. म्हणजे आपण सर्व एरियामध्ये आपण टॉप असलं पाहिजे. लाईक टीचिंगमध्ये पण, हार्डवर्कमध्ये पण, कन्सिस्टन्सीमध्ये पण, अँड फायनली प्रोसेसमध्ये पण. बरोबर, प्रोसेस पण तितकंच इम्पॉर्टंट आहे ऍक्च्युली, नाही का? प्रोसेसला उलट मी जास्त हायली रेट करेन ऍक्च्युली. थोडंसं लाईक बाकी गोष्टी थोडेसे इधर उधर चालतात, बट जो प्रोसेस असतो ना, इव्हन ऍव्हरेज स्टुडंट जर का प्रॉपर प्रोसेस फॉलो करेल ना, एक्स्ट्रा ऑर्डिनरी रिझल्ट डिलिव्हर करू शकतो. ट्रस्ट मी, हे आम्ही पाहिलेलं आहे. ओके, ठीक आहे. चलो, व्हेरी गुड गाईज. ऑलमोस्ट 66 स्टुडंट्सनी आतापर्यंत 67 स्टुडंट्सनी टाकलेलं आहे. चलो, मी थोडंसं होल्ड करेन. ओके, काही मुलं टाकतील मे बी नंतर पण. आता मी सेशन स्टार्ट करतो आणि सेशनच्या एंडचे 10 मिनिट्स ना मी तुम्हाला सांगेन की होमवर्क कसं सबमिट करायचं. ओके, पहा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की तुम्ही नोटबुक आणि पेन घेऊन बसा. तुम्हाला नोट्स काढायचे आहेत आणि हे नोट्सच तुम्हाला आज सबमिट करायचे आहेत ऍज अ होमवर्क. हे नोट्सच तुम्हाला सबमिट करायचे. मी एक थोडंसं लाईक तुम्हाला दाखवून देतोय की हा आपण ट्रॅक कसा करतोय. ओके, सो दॅट थोडंसं पॅरेंट्सला पण एक व्यवस्थित क्लिअर आयडिया बनून जाईल की ट्रॅकिंग आपण कसं करणार आहे. ओके, सो एक फाईल मी तुम्हाला दाखवतो इथं. यस, पहा, आय होप तुम्हाला हा स्क्रीन दिसतोय, हा इमेज पण दिसतोय. हा इमेज दिसतोय का रे तुम्हाला? सध्या ब्लॅक दिसत असेल. मी थोडंसं माईकचा पण ऍक्सेस देतो तुम्हाला. यस, आता माईकचा ऍक्सेस दिला पहा. थोडंसं लोड होतो, एकच मिनिट होल्ड करा, काय लोड होतोय तो, आणि तो आणखी मला पण नाही दिसत आहे. यस, यस, हा इमेज तुम्हाला दिसतोय का? Yes, Yes, sir. Yes, sir. दिसतोय ना? ठीक आहे. मला वाटतं हे तुमच्या पॅरेंट्सला पण दाखवा बरं, हे इम्पॉर्टंट आहे. ओके, याच्यामध्ये काय केलेलं असतं मी तुम्हाला सांगतो. आता हे डेफिनेटली तुमच्या सिनियर बॅचचा लाईक रिझल्ट मी तुम्हाला इथे डिस्प्ले करतो. रिझल्ट म्हणण्यापेक्षा लाईक होमवर्क ट्रॅकिंग डिस्प्ले करतोय. याच्यामध्ये ना टॉपिक्स आहेत पाहिजे. प्रोबॅबिलिटी, परमिटेशन कॉम्बिनेशन, लोकस, स्ट्रेट लाईन, सर्कल, ट्रिगोनोमेट्री, फंक्शन, लिमिट्स, कंटिन्युटी, कॉम्प्लेक्स नंबर, मेजर ऑफ डिस्पर्शन. हे आणखी सबमिशन झालेलं नाहीये. ओके, ठीक आहे. असे काही टॉपिक्स असतात. म्हणजे एका फाईलमध्ये काय होतं माहिती का? से फॉर एक्झाम्पल वी हॅव कम्प्लिटेड प्रोबॅबिलिटी लेसन. मग मी काय म्हणेन, चलो प्रोबॅबिलिटीचा होमवर्क सबमिट करा. मग यांची अशी लिस्ट बनेल. या सर्व स्टुडंट्सने होमवर्क सबमिट केलेला आहे. जस्ट सई शेळकेनी सबमिट नाही केलं, जस्ट बिकॉज तिचं बायोलॉजी, सो तिचं मॅथमॅटिक्स ड्रॉप आहे, सो तिचं तिथे लाईक टिक नाहीये. ओके, बट बाकी सर्व स्टुडंट्सने केलेलं आहे. देन तुम्ही पाहू शकता हे पण इव्हन परमिटेशन कॉम्बिनेशन, लोकस वगैरे हे सर्व तुमच्यासाठी पण होणार आहे. मग हे आपल्याला शिकून घ्यायचं की हे प्रोसेस काय आहे एक्झॅक्टली, नाही का? आजच्या सेशनमध्ये आपण ट्राय करूया की याच्याबद्दल आपण थोडंसं टाइम इन्व्हेस्ट करूया आणि गोष्टी क्लिअर करून ठेवूया, सो दॅट नंतर कधी म्हणेन मी होमवर्क अपलोड करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसला पाहिजे त्याच्यामध्ये. आता हे पॅरेंट्स ज्यावेळेस पाहतात ना, से फॉर एक्झाम्पल आता मी से फॉर एक्झाम्पल भावेश
भावना फेगडे, ओके, यांचं मी पॅरेंट्स आहे समजा. मग मी बघतो यार भावनाने किती होमवर्क सबमिट केलेलं. यस यस, व्हेरी गुड, सर्व सबमिशन आहे. समजतं ना तुम्हाला? केतकी 22 कर, केतकीने 3 होमवर्क नाही सबमिट केलं, हे 2 होमवर्क नाही सबमिट केलं. सो आपल्याला ऍक्शन पण घेता येतं लगेच त्याच्यावरती इन्स्टंटली. सो हा याचा मोटिव्ह आहे, बरोबर. चलो, सो आता रिक्वायरमेंट मी तुम्हाला इथे सांगतोय. एक मिनिट. येस, की आजच्या लेक्चरचे जे नोट्स आहेत ना, हे आपल्याला सबमिट करायचे. सो नोट्स प्रॉपरली आपल्याला इथे बनवायचं आहे. आर्टिकल इज इंटेरियर अँड एक्सटेरियर अँगल ऑफ अ रेग्युलर पॉलिगॉन गाईज. आर्टिकल काय पहा, इंटेरियर अँड एक्सटेरियर अँगल ऑफ अ रेग्युलर पॉलिगॉन. सो फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट इज पॉलिगॉन? बरोबर, तुम्हाला काय माहिती ते सांगा बरं चॅट बॉक्स वरती. व्हॉट इज पॉलिगॉन? काय असतं रे पॉलिगॉन? येस स्टुडंट्स, क्लोज्ड फिगर. हे पहा, क्लोज्ड फिगरला पॉलिगॉन म्हणणे थोडंसं लाईक चुकीचं राहील, बिकॉज सर्कल इज अ क्लोज फिगर ना. अगेन सर्कल पण क्लोज फिगर आहे बरं. थोडंसं आपण करेक्ट करूया इथे. ओके, क्लोज फिगर तर आहे तो, ओके, बट लाईनचा यूज केला जातो. हा, क्लोज्ड फिगर मेड विथ स्ट्रेट लाईन्स असं वरद म्हणतोय. ओके गुड. क्लोज फिगर विथ 3 or more साइड्स. ओके, साइड्स बोलण्यापेक्षा आपण म्हणू की यार लाईनचा यूज करतो आपण ते. ओके, सो असा एक क्लोज फिगर बनवायचा आहे, बट बाय युझिंग लाईन्स. त्याला आपण पॉलिगॉन बोलतो. सिंपल, इट्स व्हेरी सिंपल. ओके गाईज, सो आता पॉलिगॉनचे थोडेसे टाइप्स पाहूया. जर का आपण 3 साइड यूज केले ना, वी कॉल दॅट ॲज अ ट्रायंगल. ट्रायंगल असतो तो. 4 साइड्स यूज केले तर क्वाड्रिलॅटरल असतो. 5 साइड्स जर का यूज केले तर दॅट इज पेंटागॉन. 6 साइड्स जर का यूज करत असेल देन दॅट इज हेक्सागॉन. येस ऑर नो? देन जर का तुम्ही समजा 7 साइड्स यूज करत असाल तर हेप्टॅगॉन. 8 साइड्स यूज करत असाल तर ऑक्टॅगॉन. 9 साइड्स यूज करत असाल मुलांनो नोनॅगॉन. अँड देन 10 साइड्स जर का तुम्ही यूज करत असाल, 10 साइड्स यूज करतो मी, ओके, डेकॅगॉन. असं 11, 12, 13, 14, 15, 16 अप टू 100 साइड्स पण होऊ शकतात ना. कॅन एनीवन टेल मी इनफायनाइट साइड? इनफायनाइट साइड वाला पॉलिगॉन मीन्स काय रे? कॅन एनीवन टेल मी? सर्कल. यस, व्हेरी गुड. सर्कल. यस यस, व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुम्हाला लॉजिक लागलं का रे? इनफायनाइट साइड वाला पॉलिगॉन म्हणजे हे ऑलमोस्ट सर्कल अपिअर करतो बरं. हा दिसतं का? 10 साइड्स असून पण जरा तो गोल दिसतोय, सर्कल दिसतं. मग तसे इनफायनाइट जर का साइड्स असतील ना, इट विल अपिअर ॲज अ सर्कल. इट विल अपिअर ॲज अ सर्कल. आता काही जणांना माहित नसेल इनफायनाइटचा मिनिंग समजा, तर समजून घ्या. इनफायनाइट मीन्स खूप मोठा व्हॅल्यू. ओके, लार्जेस्ट पॉसिबल व्हॅल्यू, जो की एक्झिस्ट नाही करत खरं तर. ओके, बट समजून घ्या तुम्ही की एकदम मोठा व्हॅल्यू इज कॉल्ड एज इन्फिनिटी. ओके, एक्स्ट्रीम अमाउंट ऑफ लाईक मोठा व्हॅल्यू इज इन्फिनिटी. येस, सो इनफायनाइट साइड वाला पॉलिगॉन इज नथिंग बट सर्कल. मी म्हणलं ओके फाईन, काही प्रॉब्लेम नाहीये. सो मी आता तुमच्याकडून असं एक्सपेक्ट करेन तुम्ही ह्या टाइप्स ऑफ पॉलिगॉनचे नोट्स काढले पाहिजे फटाफट. हे पहा, तुम्ही डायग्राम नाही काढलं तरी चालेल. मी तुम्हाला एक थोडंसं लाईक इनपुट देतो, तुम्ही असं करू शकता ना रे. इथे तुम्ही लिहू शकता, पहा, नंबर ऑफ साइड्स आणि त्याच्यानंतर टाइप्स ऑफ पॉलिगॉन, टाइप और नेम असं लिहायचं. मग मी काय करीन, इथे लिहिन 3 साइड्स देन ट्रायंगल, बरोबर. 4 साइड्स देन क्वाड्रिलॅटरल. समजतं तुम्हाला? 5 साइड्स देन पेंटागॉन. म्हणजे मी असा टेबल बनवेन. डायग्राम ड्रॉ करण्याची मला गरज नाहीये समजा, किंवा समजा तुम्हाला वाटली गरज तर तुम्ही ड्रॉ करू शकता. पण असा आणखी एक ऑप्शन आहे तुमच्याकडे, असा टेबल पण बनवू शकता प्रॉपर. चलो करा नोटबुक मध्ये. तुम्ही आहात ना नोटबुक घेऊन? येस स्टुडंट्स, थोडंसं हँडरेस करून सांगा बरं, किती स्टुडंट्स आहेत नोटबुक आणि पेन घेऊन? हँडरेस करा बरं. येस प्लीज, हँडरेस करून थोडंसं कळवाल का मला की खरंच आहात ना तुम्ही ओके या टास्क मध्ये? 53, 54 स्टुडंट्सने आतापर्यंत हँडरेस केलं. बस तितकेच का? 60 क्रॉस झालेला आहे. मला 90च्या 90 स्टुडंट्स पाहिजे आहे. ओके, सो 65 पर्यंत गेलेला दिसतो हा काउंट. ठीक आहे, काही स्टुडंट्सला मे बी हे माहित नसेल की हँडरेस कसं करायचं. ओके, सो 70 क्रॉस झालेलं. व्हेरी गुड, फाईन, सॅटिस्फाईड आहे. सो चलो बनवा फटाफट. टाइप्स ऑफ पॉलिगॉन्स, नंबर ऑफ साइड्स अँड देन नेम ऑफ पॉलिगॉन. Okay, 3 sides triangle, 4 sides quadrilateral, 5 sides pentagon, 6 sides hexagon, then heptagon, then octagon, nonagon, and then decagon. Okay, आणि झाल्यानंतर चॅट बॉक्स वरती टाका डन म्हणून. एव्हरीवन वरती टाकलं तरी काही लोड नाही. ओके, सेटिंग आहे का एव्हरीवनची? यस आहे. ज्यावेळेस तुमचं कम्प्लीट होईल ना, जस्ट मेन्शन चॅट बॉक्स वरती मेन्शन करा, जस्ट डन म्हणा. ओके, व्हेरी गुड. साक्षी. ओके, देन समीहान. ओके, स्वयं. गुड. अनुष्का. ठीक आहे, खूप फास्ट नाव येतात, मला थोडंसं वाचण्या आवडून जाईल. ठीक आहे, श्रावणी, नील. ओके, कोमल, अथर्व, नीरज. गुड. घाई नका करू. आणि पहा रे, मेन काय आहे की प्रेझेंटेशन खूप पण भारी असलं पाहिजे असं पण गरजेचं नाहीये. ते असतं ना एकदम प्रॉपर स्केलच यूज करायचं मला,
पेन्सिलच यूज करायचे. हे पहा, याचा रिक्वायरमेंट नाही, आपल्याला समजून घेण्यावर थोडंसं जास्त फोकस ठेवायचं. ओके, 10th पर्यंत चालतं ते प्रेझेंटेशन वगैरे सर्व. ओके, पण इथे ना 11th-12th मध्ये लाईक थोडंसं लाईक नॉलेज ओरिएंटेड आपला स्टडी असेल, समजून घेण्यावरती थोडंसं जास्त फोकस असेल, रादर दॅन प्रेझेंटेशन. प्रेझेंटेशन पण थोडं बहुत ठीक असेल तर काही प्रॉब्लेम नाही, बट स्टील स्पीड मॅटर्स. येस, ओके देन मी म्हणतो ठीक आहे, चलो आता नेक्स्ट स्लाइड वरती जाऊ का? मग मी पुढे जातोय काय मी आता, पहा. डन, ओके, व्हेरी गुड गाईज. पहा रे, आर्टिकल काय आहे थोडंसं नीट पहा. इंटेरियर, थोडंसं वरचं आर्टिकल पहा, येलो कलर वाला. इंटेरियर अँड एक्सटेरियर अँगल ऑफ अ रेग्युलर पॉलिगॉन. रेग्युलर पॉलिगॉन, यार मला डाऊट आला, हा रेग्युलर काय वर्ड यूज केला यांनी? REG स्टँड्स फॉर रेग्युलर. रेग्युलर पॉलिगॉन. कोणाला माहिती का रे व्हॉट इज मीन बाय रेग्युलर पॉलिगॉन? कोणी इंटरेस्टेड आहे? माईक ऑन करून सांगू शकता? त्याचे सगळे साइड्स कॉन्ग्रुएंट असतात ते. ओके, व्हेरी गुड. साइड्स आर सेम. ओके, व्हेरी गुड, करेक्ट. ऑल साइड्स आर सेम गाइज. अशा बेसिकली पॉलिगॉनला आपण रेग्युलर पॉलिगॉन बोलेल. हे पहा, पेंटागॉन तर मी असा पण ड्रॉ करेन ना रे. हे पहा, 1 2 3 4 देन 5 साइड्स आहेत की नाही? आय विल कॉल दिस एज अ पेंटागॉन. येस, दिस इज पेंटागॉन, पण दॅट इज नॉट रेग्युलर पेंटागॉन. तुम्हाला लॉजिक लागतं का? रेग्युलर पेंटागॉन मीन्स असा पेंटागॉन हुज ऑल साइड्स आर इक्वल. Such type of pentagon is called as regular pentagon. मला कोणी सांगू शकेल का रे what is mean by regular triangle? What is mean by regular triangle? Can anyone tell me? Equilateral triangle. Equilateral triangle. Yes. Regular triangle म्हणजे triangle आहे यार, जसे की सर्व साइड्स सेम आहेत, ऑल साइड्स आर इक्वल. बाय डिफॉल्ट दॅट इज इक्विलॅटरल ट्रायंगल. 100% तो इक्विलॅटरल ट्रायंगल असणार आहे, सर्व साइड्स सेम. बरोबर, ठीक आहे. आय होप तुम्हाला हे समजलं की रेग्युलर स्टँड्स फॉर ऑल साइड्स आर इक्वल. अशा पॉलिगॉनला आपण रेग्युलर पॉलिगॉन बोलतोय. काय करतोय नीट पहा. आता मी रेग्युलर पॉलिगॉन मी तुम्हाला दाखवून देणार आहे इथे. ओके, से फॉर एक्झाम्पल पेंटागॉन ड्रॉ करतो मी इथे. बहुतेक मी नेक्स्ट स्लाइड वरती केलेलं थोडंसं बरं राहील. ओके, इथे ऑलरेडी काढून ठेवलेलं आहे मी इथे. काय रे, हे पेंटागॉन आहे की नाही? दिस अ पेंटागॉन ना. 1 2 3 4 5 साइड्स दिसतात आणि मला हे क्लिअरली दिसतं बरं, सर्व साइड्स सेम आहेत, आयडेंटिकल आहेत. ऑल साइड्स आर गाइज आयडेंटिकल. इफ ऑल साइड्स आर आयडेंटिकल, ऑल अँगल्स आर आयडेंटिकल. ओके, ऑल अँगल्स आर आयडेंटिकल. सर्वांना मी आय बोलतो. आय. येस ऑर नो? मी सर्वांना ना आय बोलतोय. आय स्टँड्स फॉर इंटेरियर अँगल. आय स्टँड्स फॉर काय रे? इंटेरियर अँगल. येस ऑर नो? इंटेरियर मीन्स काय रे? आतमधला अँगल मीन्स इंटेरियर अँगल. सिंपल, दॅट्स ऑल. येस स्टुडंट्स? हे पहा, ऑल इंटेरियर अँगल्स आर आयडेंटिकल. सेम दिसतात ते, पहा ना डायग्राम मध्ये, एक्झॅक्टली सेम दिसतात. बरोबर, क्लिअर आहे यार? मला एक डाऊट आला आता. कोणी मला हे सांगू शकेल का? व्हॉट इज आय प्लस आय प्लस आय प्लस आय प्लस आय? 360 डिग्री. ओके, मी म्हणतोय की थोडंसं ट्राय करायचं का आपण? जरा थोडंसं ट्राय करायचं का? इतकं पण घाई नका करू आन्सर देण्यासाठी, नाही का? मला वाटतं थोडंसं ट्राय करूया आपण. नीट विचार करा आणि चॅटबॉक्स वरती मला वाटतं प्रायव्हेटली टाकाल तर बेस्ट होईल, नाही का? म्हणजे आन्सर डिस्क्लोज नाही होणार. बरोबर. हे पहा, सेशन इंटरेस्टिंग आहे बरं, तुमचं ते घेण्यावरती. मी एका गोष्टीसाठी सॉरी म्हणतोय की व्हिडिओ मी काही दिवस शेअर नाही करत आहे, जस्ट बिकॉज मी तुम्हाला काल कन्सर्न सांगितला की कॅमेराचा प्लॅन होता, बट कॅमेरा लॉकडाऊनमुळे लाईक आणखीन मी घेऊ नाही शकलेलो. ओके, सो प्लीज मला थोडासा टाइम द्याल, फक्त 10 days. बट मला इतका कॉन्फिडन्स आहे की मी विदाउट व्हिडिओ पण असं कम्युनिकेट करेन ना की यार म्हणजे तुम्हाला एकदम होमली फील होईल. ओके, प्रायव्हेटली आन्सर देतात काही जण. कुशल कोठारी, आन्सर इज करेक्ट. ओके, देन यश चव्हाण, तुझं पण आन्सर करेक्ट आहे. ओके, दोघांचे आन्सर करेक्ट आहे आतापर्यंत. ईशान रॉंग आहे आन्सर. ईशान रॉंग आहे. इंटरनेट वरती सर्च करून नाही सांगायचं, मी आधीच सांगतोय. हे स्ट्रिक्ट राहा तुम्ही याच्याबद्दल. जर का तुम्ही इंटरनेट वरती सर्च करून आन्सर सांगत असाल ना, तर तुम्ही समजून घ्या की दॅट इज काइंड ऑफ डॉंकी वर्क. म्हणजे तुम्ही तुमचं IQ लेवल कधीच वाढू नाही शकणार. अरे आपल्याला तर विचार करायचा. मी तुम्हाला हे प्रूव्ह करून दाखवेन की तुम्ही 10th पर्यंत अशा काही गोष्टी शिकल्यात की याचा आन्सर तुम्ही करू शकता, बट तुम्ही फक्त त्या प्रॉपर डायरेक्शन मध्ये विचार नाही करत. अँड दॅट प्रॉपर डायरेक्शन मधलं थिंकिंग इज नथिंग बट एंट्रन्स एक्झामचं प्रिपरेशन. तेच असतं. अरे मी वेट करेन, भले मर्जी तितका वेट करेन. मी आय प्लस आय प्लस आय प्लस आय प्लस आय हे किती आहे मला याचं लाईक आन्सर पाहिजे. व्हॉट इज आय प्लस आय प्लस आय प्लस आय प्लस आय? याचा आन्सर किती आहे मला बिलकुल पण माहित नाही. ओके, सो मी रिक्वेस्ट करतो तुमच्याकडून की यार मला सांगा हे किती. मी टाइम देईन तुम्हाला आणि मी याचं पण लाईक ऍश्युरन्स देतो तुम्हाला. यस, चैतन्य माने,
सॉरी चैतन्य राणे, करेक्ट आन्सर. काही जणांचे आलेत बरं करेक्ट आन्सर. मी 100% सांगेन की हे तुम्ही शिकलं. अनुष्का गोखले, ओके करेक्ट आहे. मी जस्टिफिकेशन पण विचारेन ना. आदित्य रानडे, व्हेरी गुड आदित्य. देन श्रावणी देशपांडे, व्हेरी गुड. करा विचार करा, सुस्त. रुद्राक्ष सरनेम चार हाते, ओके करेक्ट आन्सर आहे, व्हेरी गुड. ओके रसिका 540, व्हेरी गुड करेक्ट. सॉरी मी आता 540 बोललं, आन्सर माझ्याने डिस्क्लोज झाला ऍक्च्युली. ठीक आहे चलो, काही हरकत नाही. आता मी ना तुम्हालाच विचारेन यार, तुम्हीच जर का मला सांगाल तर मे बी रसिकाला विचारू का मी. रसिका थोडस माईक ऑन करून सांगशील का ग की कसं काढलेलं आहे. यस रसिका, कोणी इंटरेस्टेड असेल 540 वाले आन्सर वाले कोणी सांगू शकतो. 5 साइड्स आहेत. करेक्ट 5 साइड्स आहेत. ओके विवेक लिंगडे, तुझा आन्सर मला खूपच जास्त आवडला ऍक्च्युली. आन्सर आवडलं म्हणण्यापेक्षा लॉजिक आवडलं. ओके तर हे पहा, मी थोडंसं रब करतो. हे काही स्टुडंट्सनी मे बी असं काहीतरी फॉर्म्युला यूज केला असेल 10th मधला. मला मे बी आर्या तू सांगशील का ग. नाही आर्या नाही, एक मिनिट, काय मला नाव एक्झॅक्टली नाही समजलं. आदित्य रानडे, प्लीज तू जरा माईक ऑन करून थोडंसं सांगशील का रे 540 कसं सांगितलं. काही सोल्युशन आहे तुझ्याकडे आदित्य. अच्छा माईक ऑन नाही होतं का. अरे यार कोणी पण 540 ज्यांनी आन्सर सांगितलं त्यातला कोणी पण मला प्लीज सांगाल का कसं सांगितलं. सर फॉर्म्युला फॉलो, सॉरी. येस येस येस. कोण सर आहे? n -2 into 180 अच्छा तू फॉर्म्युला यूज केला बरोबर ना. where n is equal to sides of polygon. ओके n-1 into 180 म्हणते का तू, बरोबर ना. सर n -2. ओके n-2 into 180 म्हणते. ओके ठीक आहे n-2 Sir. into 180. एकच मिनिट होल्ड करा मुलांना. हा सर बोल. मी एक मिनिट. एक फर्स्ट सोल्युशन झालं, त्याच्यानंतर सेकंड सोल्युशन कोणी सांगेल का आणखीन. यस ओम तळपे, यस ओम, यस प्लीज. सर मी वेगळ्या पद्धतीने केलं. मी जसं आपण अँगल्स नुसार करतो तर मी अँगल 90 डिग्री अश्युम करून त्यांची ऍडिशन करून केलं. हे अँगल 90 अज्युम केला का तू. येस सर. ओके 90 अज्युम करशील तर 90 into 5 अँगल आहेत ना, बरोबर ना. मग हे Yes, 450 बनतं, 450 बनतं. बट 450 रॉंग आहे. 540 डिग्री इज द करेक्ट आन्सर. बरोबर ना. थोडंसं करेक्शन करूया आपण. आणि तो अँगल 90 डिग्री नाहीये बघ, हे थोडंसं ऑफिस अँगल आहे. येस येस येस. एकच मिनिट, मला थोडंसं टाइम द्या, मी विचारतोय एकांना. हा आता कोण सांगणार आहे पहा सेकंड सोल्युशन. यशराज, यस. सर ऑल अँगल्स आर इक्वल, सो त्यांची ऍडिशन 360 होईल. आणि असं म्हणते का की हे आय प्लस आय प्लस आय, बरोबर ना. या सर्वांचं ऍडिशन 360 होईल असं म्हणते का तू. दॅट मीन्स 5 टाइम्स आय इज 360 असंच ना. 360, सो आय इज इक्वल्स टू 72. ओके आणि लिनियर पेअर बघितलं. मी थोडंसं कट करतो तुला, एकच मिनिट थांब. काय तुला काय वाटतं का आय 72 असेल का. ऑप्टिव्ह अँगल दिसतोय 90 पेक्षा जास्त दिसतोय, 72 कसं काय नाही का. तुला समजलं का माझा डाऊट काय. हो नाहीये ना 72 नाही येतो, बरोबर ना. हे तुझं फर्स्ट ऍझम्पशन आहे ना, ते थोडंसं लाईक त्याच्यामध्ये मिस्टेक आहे. बट काही हरकत नाही, ट्राय तरी करतायत तुम्ही, व्हेरी गुड. ठीक आहे, आणखीन कोणाला काही सांगायचं का. सर मी सांगू. येस पार्थ कुलकर्णी, व्हेरी गुड करेक्ट. हा कोण सांगताय. एक टीम एक काम करतो आता, मी सांगतो थोडंसं. ओके काही जणांनी करेक्ट आयडेंटिफाय केलं बरं, म्हणजे मला जे सोल्युशन पाहिजे होतं ना तसं सोल्युशन काही जणांनी दिलेलं आहे ऍक्च्युली चॅट बॉक्स वरती. ओके तर पहा थोडंसं नीट लक्ष द्या काय सांगतोय मी. आता जर का मी तुम्हाला विचारेन हा फॉर्म्युला कुठून आला, तर मे बी तुम्ही ते सांगू नाही शकणार. हा फॉर्म्युला कोणी सांगितला होता, तुम्ही सांगू शकाल का, त्याचं एक्सप्लेनेशन सांगू शकाल का. सहज विचारतोय मी. हा फॉर्म्युला हा नो ना. आता बघ काय लक्ष दे. तुझं नाव काय. सर सार्थकी. सार्थकी, येस सार्थकी. बघ आता मी इव्हन सार्थकीला नाही सर्वांनाच सांगतोय की ना आपल्याला एंट्रन्स एक्झाम मध्ये कसं प्रिपेअर करायचं असतं माहिती का. एकदम फुल ऑन डेप्थ मध्ये जाऊन प्रिपेअर करायचं असतं. आपल्याला विचार करायचा की हा फॉर्म्युला कुठून आलाय, हा फॉर्म्युला आला कुठून, हा मेन कन्सर्न ऍक्च्युली. बघा लक्ष द्या आता. ओके मी तुम्हाला असं सांगेन यार की याला ट्रायंगल मध्ये कन्वर्ट करू शकता का तुम्ही. पहा येस सर. जर का हे असं केलं, एकाने सांगितलं चॅट बॉक्सवरती, दोघा तिघांनी ऍक्च्युली मेन्शन केलेलं आहे. हे सोल्युशन खूप जास्त आवडलं मला ऍक्च्युली. म्हणजे इथे तुमचं थिंकिंग लाईक दिसून येतं. समजा मी त्या पेंटॅगॉनला जर का ट्रायंगल मध्ये कन्वर्ट करेन ना, तुम्हाला समजतं का हा कम्प्लीट अँगल आय होता,
हा पण कम्प्लीट अँगल आय, हा पण कम्प्लीट अँगल यार आय, हा पण कम्प्लीट अँगल इज आय, इवन दिस कम्प्लीट अँगल इज आय. बरोबर. तुम्हाला हे लॉजिक लागतं का रे, की समजा हा इथला जो आय आहे ना, त्या आयला ना मी जरा थोडंसं करेक्शन करतो. असं लिहिलं तर पहा बरं, याला अल्फा लिहितो, याला बीटा लिहितो, किंवा एबीसी करतो सरळ. याला मी ए लिहितो, याला मी बी लिहितो, आणि याला मी सी लिहितो. बरोबर. हे पहा, याला मी डी लिहितो आणि याला मी ई लिहितो, ई. याला मी एफ लिहितोय आणि याला मी जी लिहितोय. यार समजलं? ई एफ जी एच, याला मी एच लिहितोय किंवा याला आय लिहितो ना सरळ सरळ. तो आपला इंटेरियर अँगल आयच होता ना. बरोबर की नाही? येस. आता मी जर का तुम्हाला असं सांगेन, हा टोटल इज द इंटेरियर अँगल, बरोबर आहे? गाइस, दिस टोटल इज द इंटेरियर अँगल, इवन दिस टोटल इज इंटेरियर अँगल. हाच होता ना आपला इंटेरियर. मग तुम्ही असा पण विचार करू शकला असता जरा. बरोबर ना? हा, इवन 360 प्लस 180 पण करेक्ट आन्सर. हा, 360 प्लस 180 पण करेक्ट आहे चैतन्य. करेक्ट आहे. म्हणजे ट्रायंगलच्या ऐवजी क्वाड्रिलॅटरल आणि ट्रायंगल पण बनवू शकतो. ते पण सांगतो मी तुम्हाला. 1-2 मिनिट टाइम द्या मला फक्त. सो ज्यावेळेस तुम्ही आय प्लस आय प्लस आय प्लस आय प्लस आय हे असं करताय ना, सो दिस इज फर्स्ट आय अँड दिस इज सेकंड आय. तर हे फर्स्ट आय सेकंड आयला काही नाही करत, मी त्याला 2 आय लिहितो प्लस. कॅन एनीवन टेल मी हे आय प्लस आय काय? हा पहा, हा थर्ड आय. व्हॉट इज थर्ड आय? ए प्लस बी प्लस सी आहे ना तो. समजतं तुम्हाला? दॅट इज ए प्लस बी प्लस सी ए प्लस दिस इज फोर्थ आय, ई प्लस डी ए. दिस इज फिफ्थ आय, दॅट इज जी प्लस एफ आहे. तुम्हाला ना असं समजेल की ऍक्च्युअल मध्ये आपण काय करतोय माहिती का, आपण ऑल अँगल्स ऑफ ट्रायंगलचं ऍडिशन करतोय. हे लॉजिक लागतं का तुम्हाला? आपण या ट्रायंगलचं ऍडिशन अँगलचा तो 180 येत असतो. इव्हन या ट्रायंगलचं ऍडिशन दॅट इज अगेन 180. इव्हन या ट्रायंगलचा पण ऍडिशन तो पण अगेन 180. सो 180 प्लस 180 प्लस 180 इज 540. असं आन्सर करू शकता ना रे तुम्ही. समजलं का? येस सर. असा आन्सर करू शकता तुम्ही. म्हणजे ज्यांनी 360 आन्सर सांगितलं ना, एकदम स्टार्टिंग मध्ये ज्यावेळेस मी विचारलं होतं, ओके, 360 तर पूर्णपणे रॉंग आन्सर आहे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि ज्यावेळेस मी तुम्हाला टाइम देतोय विचार करण्यासाठी, मे बी या डायरेक्शन मध्ये तुमचं थिंकिंग असलं पाहिजे की असे 3 ट्रायंगल बनवले, बरोबर. एका ट्रायंगलचा अँगल इज 180, सो 180 प्लस 180 प्लस 180 इज नथिंग बट 540. सो ओव्हरऑल अँगल ऑफ पेंटागॉन नाही का इज 540 डिग्री. हे तुम्हाला समजलं पाहिजे. थोडंसं हँड रेस करून मला कळवाल का किती लोकांना समजलं की टोटल अँगल ऑफ पेंटागॉन इज 540 डिग्री? ओके, हँड रेस करून मला सांगू शकाल का की किती लोकांना हा सोल्युशन समजलेला आहे? 50 स्टुडंट्सने आतापर्यंत केलेला हँड रेस. ओके, 60. ओके, 70 होईल का क्रॉस? 70. व्हेरी गुड. ठीक आहे, आणखीन जास्त एक्सपेक्ट करेन मी. 90 पण होईल का? 80 पण होईल का मग क्रॉस? चलो 73. काही जणांना बहुतेक ते हँड रेसचं आणखीन ऑप्शन माहिती नसतं. 79. व्हेरी गुड. अरे खूप तगडा रिस्पॉन्स आहे तुमचा. ओके, व्हेरी गुड. आता चैतन्यनी काय सांगितलं पहा. चैतन्य बोलतो की सर असं करा. तो म्हणतोय सर हे असं करा ना. अरे दिस इज क्वाड्रिलॅटरल 360 डिग्री अँड दिस इज ट्रायंगल दॅट इज 180 डिग्री. सो 360 प्लस 180 जरी तुम्ही कराल ना, बरोबर ना, यू विल गेट 540 डिग्री. बरोबर की नाही? येस, 100%. येस सर. करेक्ट. ओके, सो जातोय आता, पुढे जातोय. येस. सो हा एक सोल्युशन झाला याचा. आता पहा काय, तो जो फॉर्म्युला होता ना रे, n-2 इंटू 180, त्या फॉर्म्युलाचं बेसिक काय होतं माहिती का? ओके, जितके साइड्स असतात ना, -2 ट्रायंगल बनतात. इफ देर आर 5 साइड्स देन वी विल गेट 3 ट्रायंगल्स फ्रॉम दिस पेंटागॉन. 3 ट्रायंगल्स मीन्स लाईक कम्प्लिटली डिफरंट ट्रायंगल बोलतो, बरोबर, एकमेकांवरती ओव्हरलॅप नाही, पण 3 ट्रायंगल बनतात. सो 3 ट्रायंगल्स इंटू 180 इज 540 असा विषय येतो. सो तो फॉर्म्युला तसा आलाय. n-2 रिप्रेझेंट्स नंबर ऑफ ट्रायंगल्स, बरोबर ना. n साइड वाला जर का पॉलिगॉन असेल तर -2 करायचं, तितके ट्रायंगल बनत असतात. असा तो फॉर्म्युला होता. खरंच एकदा व्हेरीफाय करायचं का हे खरंच होत असतं का असं? जरा हेक्झॅगॉन साठी ट्राय करूया का आपण? हे पहा, आता हेक्झॅगॉन साठी जर का मी तो फॉर्म्युला यूज करेन ना, n-2 इंटू 180, जस्ट क्रॉस चेक तरी करूया काय होतं. ओके, n-2 इज नंबर ऑफ ट्रायंगल्स इंटू 180 करताय ना तुम्ही, बरोबर ना. नंबर ऑफ ट्रायंगल खरं n-2 होतं का? n इज 6 हियर बिकॉज टोटल साइड्स 6 - 2 इज 4. खरंच 4 ट्रायंगल होतात का? पहा, 1 2 3 4, 1 2 3 4. येस, दॅट फॉर्म्युला वर्क्स. म्हणजे तुम्हाला हे पण समजलं पाहिजे की तो फॉर्म्युला कसा आला. तुम्हाला लॉजिक लागलं का? तो फॉर्म्युला कसा आला ना, हे पण तुम्हाला समजलं पाहिजे बॅक एंडला. फक्त पाठ करून काही कामाचं नाहीये. सो हा असतो आपला ऍक्च्युअल स्टडी डेप्थ मध्ये, जे की एंट्रन्सचा रिक्वायरमेंट आहे, बरोबर ना. सो आय होप तुम्हाला लाईक समजलं मुलांना मला काय सांगायचं. ओके, जाऊ का मग मी पुढे? येस सर. येस. येस सर.
आतापर्यंत ओके ना रे सर्वांना? थोडस माइक ऑन करून वगैरे सांगू शकता, sir. कम्फर्टेबल आहे आता? Yes, sir. Yes, sir. काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात का, की तेच तेच चालू आहे असं वाटतं? हो सर. ओके, गुड, हो सर. ठीक आहे. आता राहतो विषय नोट्स, नाही का? तर आता नोट्स कशाचे काढायचे मी तुम्हाला सांगतो. एक स्टेटमेंट आता मी इथे करतोय. ओके, आता आणखीन एक फॉर्म्युला आपण डिराईव्ह करणार आहे. खरं तर बघा काय फॉर्म्युला आहे तो. इथे ना एक हेडिंग तुम्हाला दिसत असेल पहा. ओके, मी इथे एक स्टेटमेंट करतोय. लिहा तुम्ही हवं तर स्टेटमेंट. थिअरम म्हणून लिहा आणि तिथे स्टेटमेंट लिहा. मी तो स्टेटमेंट डिक्टेट करतो, त्याप्रमाणे तुम्हाला लिहायचा आहे. ओके, नोट करा. सम ऑफ ऑल एक्सटेरियर अँगल्स, sum of all exterior angles of a polygon is 360 degree. Guys, sum of all exterior angles of a polygon is 360 degrees. All exterior angles addition ना हा 360 डिग्री बनत असतो. Sum of all exterior angles of a polygon is 360 degree. एक्सटेरियर बोलतोय बरं मी, पहा इथे काढून दाखवतोय मी. विच वन इज इंटेरियर अँड विच वन इज एक्सटेरियर, ते थोडंसं आपण क्लिअर ठेवूया, नाही का? तर पहा आता इथे मी थोडंसं याला एक्सटेंड करतोय असं, बरोबर? सो तुम्हाला माहिती असेलच खरं तर इंटेरियर एक्सटेरियर काय असतो. ओके, तर तरी पण मी दाखवतोय थोडंसं काढून, नाही का? तर पहा रे बाबा, हे असं करतोय. ओके, अँड देन गाईज हा लास्ट. ओके, सो काय विषय माहिती का? दिस वन इज इंटेरियर अँगल, हा इंटेरियर अँगल आहे. अँड गाइस दिस वन इज एक्सटेरियर अँगल. ओके, दिस वन इज इंटेरियर अँगल अँड दिस वन इज एक्सटेरियर अँगल. या एक्सटेरियर अँगलला मी E1 बोलतो, या एक्सटेरियर अँगलला मी E2 बोलतो. ओके, इथला जो एक्सटेरियर अँगल आहे दॅट इज E3 अँड दिस इज इंटेरियर अँगल. ओके गाइस, दिस इज इंटेरियर अँगल आतमधला, अँड हा वाला आउटसाइड वाला एक्सटेरियर अँगल E4. ओके, फायनली दिस इज इंटेरियर अँगल अँड दिस फायनली इज एक्सटेरियर अँगल दॅट इज E5. क्लिअर आहे सर्वांना? सो इंटेरियर एक्सटेरियरचा कॉम्बिनेशन असा असतो. आतमधला इज इंटेरियर अँड तोच साइड थोडासा एक्सटेंड करून जो अँगल असतो ना आउटसाइड वाला, दॅट इज नथिंग बट एक्सटेरियर अँगल. येस, स्टेटमेंट असं करतात ते पहा. सम ऑफ ऑल एक्सटेरियर अँगल्स ऑफ अ पॉलिगॉन. हे पहा, पॉलिगॉन बोललाय, रेग्युलर बोललाय का? नो, रेग्युलर पॉलिगॉन साठीच ऍप्लिकेबल आहे असं नाहीये. हे इज ऍप्लिकेबल फॉर पॉलिगॉन. Sum of all exterior angles of a polygon is 360 degree. That means तुम्ही जर का E1 plus E2 plus E3 plus E4 plus E5 या सर्वांचं जर का ऍडिशन कराल, ऑल एक्सटेरियर अँगल्स ऍडिशन कराल, इट विल गिव्ह यू 360 डिग्री. इट विल गिव्ह यू 360 डिग्री. आता ह्याचा एक्सप्लेनेशन हा एक परत वेगळा विषय. एक्सप्लेनेशन तर दिलं पाहिजे. तुम्ही म्हणणार कसं काय 360 बोलतोय रे तू, बरोबर ना? येस सर नो? सो एक्सप्लेनेशन वरती करूया बरं का आपण. आता थोडंसं टाइम पण बघूया. आता 10 मिनिट्स राहिले, बघू कसं होतं काय होतं. ओके, पण स्टेटमेंट तर हा आहे यार, थिअरमचा स्टेटमेंट हा आहे आता. ओके, सम ऑफ ऑल एक्सटेरियर अँगल्स ऑफ पॉलिगॉन इज 360 डिग्री. असतोच तो एक्सटेरियर अँगलचा ऍडिशन ना 360 डिग्रीज असतो. ट्रस्ट मी, त्याचं एक्सप्लेनेशन पण देईन मी तुम्हाला. 2 मिनिट होल्ड करा फक्त. ओके, पहिला हा स्टेटमेंट लिहा, हा डायग्राम काढा हवं तर, इंटेरियर एक्सटेरियर रिप्रेझेंट करा, ते E1 प्लस E2 प्लस E3 प्लस E4 प्लस E5 प्लस E6 360 मेन्शन करा, बरोबर ना? येस, त्याच्यानंतर बघू आपण. म्हणजे मी तुम्हाला इंटेरियर अँगल फाइंड करण्याचा एक आणखीन एक मेथड सांगणार आहे ऍक्च्युली इथे. ओके, तुम्हाला हे समजतं का रे? हे इंटेरियर अँगल सर्व सेम आहेत ना? म्हणजे बाय डिफॉल्ट एक्सटेरियर अँगल पण सेमच असतील ना रे? हे सेम असतील की नाही यार, तुम्ही सांगा. Yes. Yes, sir. डिफॉल्ट सेम असतील यार. Yes, yes, Because yes. say for example this is 50. ओके, हा बाय डिफॉल्ट 130 असेल, कारण की टोटल ऍडिशन शुड बी 180 ना. लिनियर अँगल आहे. येस, ओके, ठीक आहे, चलो. सो इव्हन इथे पण 50 असेल तर सेम, हा पण 130 असलाच पाहिजे. सो एक्सटेरियर अँगलचा सेम. मी म्हणतो यार हे एक्सटेरियर अँगल दिसतात ना, त्याला मी E प्लस E प्लस E प्लस E प्लस E करतोय, अँड दॅट इज इक्वल टू 360. दॅट मीन्स गाइस 5 टाइम्स E. 5 times E is equal to 360. That means what is the value of E? 360 divided by 72. 5. 72. ओके, थोडंसं फास्ट होत असेल तर चॅट बॉक्स वरती कळवाल बरं मला. ओके, काय रे, हे लॉजिक क्लिअर आहे तुम्हाला? 72 एक्सटेरियर निघतोय, आणि आपल्याला तर माहिती इंटेरियर प्लस एक्सटेरियर इज 180. सो इंटेरियर प्लस व्हॉट इज एक्सटेरियर 72 इज इक्वल टू 180.
दॅट मीन्स गाईज इंटेरियर मीन्स 180 मायनस 72. सिम्पल. दॅट इज 108. होईल की नाही असं सांगा बरं. म्हणजे इंटेरियर अँगलचा व्हॅल्यू तुम्ही असं शोधू शकता. रे हो सर. येस. मी आणखीन एक करून दाखवू का सम? आणखीन एक करून दाखवतो हवा तर. ओके, आणखीन एक सम मी करून दाखवतो. नीट लक्ष द्या. जर का नसेल समजलं लोड नका घेऊ जास्त. ओके, बघा काय बघा, मी हेक्झॅगॉन साठी करून दाखवतो. मी तुम्हाला इतकंच सांगेन यार की हेक्झॅगॉन मध्ये जरा एक्सटेरियर अँगल पहा बरं किती आहेत. हे पहा काय, 1 एक्सटेरियर अँगल, दिस सेकंड एक्सटेरियर अँगल, गाइस दिस इज थर्ड एक्सटेरियर अँगल. एक मिनिट काय, दिस थर्ड एक्सटेरियर अँगल, दिस इज फोर्थ एक्सटेरियर अँगल, दिस इज फिफ्थ एक्सटेरियर अँगल अँड दिस इज सिक्स्थ एक्सटेरियर अँगल. यार मला असं वाटतं जितके साइड्स तितके एक्सटेरियर अँगल्स. सो ई प्लस ई सर्व एक्सटेरियर अँगलचं ऍडिशन इज 360. आता शिकलं तुम्ही. ई प्लस ई प्लस ई प्लस ई प्लस ई प्लस ई 6 टाइम्स ई इज इक्वल टू 360 डिग्री. हे तर तुम्हाला समजलं. दॅट मीन्स 6 टाइम्स ई इज 360. दॅट मीन्स गाइज ई इज इक्वल टू 60 डिग्री ना रे. हा 6 डिग्री डिवाइड झाला तर. येस ऑर नो? Now, Yes, if sir. exterior is 60, what should be the interior then? 120. 120. I plus E should be 180 na, linear angle. So I plus exterior is 60, it should be equal to 180. That means by default I चा value guys 120 असणार आहे. Yes or no? So हा पण एक वे आहे यार मुलांना. हा पण एक वे आहे. हा पण एक वे आहे. क्लिअर आहे? डाऊट फक्त मला इतकंच आहे की हाऊ कम एक्सटेरियर अँगलचं ऍडिशन और सम ऑफ एक्सटेरियर अँगल्स इज इक्वल टू 360. याचाच मला फक्त डाऊट आहे यार. म्हणजे हे जे आहे ना, हे इथेच मला डाऊट आहे, बाकी कुठे डाऊट नाही मला. हा जो थिअरम आहे ना, याच्यामध्येच प्रॉब्लेम आहे की त्याचं एक्सप्लेनेशनच माहिती नाहीये मला, कसा यूज करतोय आपण. तो कन्सर्न सोडून मला काही कन्सर्न नाही आता. मे बी तुम्ही पण असंच फेस करत असाल प्रॉब्लेम, बरोबर ना? मला थोडंसं हँडरेस करून कळवाल का रे, आतापर्यंतच्या डिस्कशन मध्ये तुम्ही आहात का प्रेझेंट आहात का? म्हणजे समजतंय का की फुल बाउन्सर चाललाय डोक्यावरनं? थोडंसं चॅट बॉक्स वरती सांगू शकता, हँडरेस करून सांगू शकता. 55, 50, 60, 70 होईल का? येस, व्हेरी गुड. 70 गुड, ऑल गुड. ठीक आहे. ऑलमोस्ट 80, व्हेरी गुड. ओके, आहे म्हणजे सर्व काही ठीकठाक चालू आहे ना, बरोबर? हा, आता पहा मी थोडंसं रब करतोय काय. हे आय होप तुम्हाला समजलं बरं आहे की यार एक्सटेरियर काढायचा आधी आणि त्याच्यानंतर मग इंटेरियर काढायचं, असं एकदम मस्त प्रोसेस आहे हा, बरोबर? तर आणखीन एक घेऊ का? एक क्वेश्चन तुम्ही करा, त्याच्यानंतर मी प्रूफ देईन. मी ना थोडंसं आता आणखीन मोठा साईड घेतोय कोणता तरी. एक मिनिट काय, कुठे सेप्टॅगॉन वगैरे दिसतोय का बघूया. इन्सर्ट शेप्स. किती साइड आहेत रे? 7 साइड्स. चलो 7 साइड वाला घेतोय मी इथे. यस, सी गाइस 7 साइड्स आहेत. अरे आता मी त्याला थोडंसं मध्ये कलर वगैरे नाही करत आहे, तसंच राहू देतो. माईक प्लीज ऑफ कराल प्लीज स्टुडंट्स. माईक कोणाचं तरी चालू आहे. रवि सर, वो 100 का लिमिट रीच हुआ शायद. नेक्स्ट लेक्चर के लिए कुछ दूसरा यूज करने का क्या? सर चलेगा, बी बैच का यूज करते हैं. तर आज एक दिवस काढूया असंच मे बी, कारण की आपल्याला माहित नाही आता, काही जण मे बी लेट आले असतील, बट तो 100चा लिमिट रीच झालेला. एक काम करू, दुसऱ्या लिंक वरती स्विच करू पुढचा लेक्चर, चालेल ना? हो, हा चालेल. ओके, चालेल. ठीक आहे. सो गाईज पहा काय, आता हा वाला कंटिन्यू करून घेतो मी इथे या लिंक वरती. याच्या पुढचा स्विच करू आपण. सो स्टुडंट्स, मला एक्सटेरियर अँगल आणि इंटेरियर अँगल पाहिजे. याचा एक्सटेरियर पण पाहिजे आणि मला याचा इंटेरियर पण पाहिजे. टेल मी गाईज, एक्सटेरियर एज वेल एज इंटेरियर. तुम्हाला हे तर माहिती 7 साइड्स आहेत, दॅट मीन्स 7 एक्सटेरियर अँगल्स आहेत तिथे. हे पहा, प्रत्येक वेळेस मला खरं तर ड्रॉ करण्याची गरज नाही, पण मी तरी पण काढून दाखवतो तुम्हाला. समजतं का? ड्रॉ करण्याची गरज तर नाहीये मला, बट थोडंसं समजण्यासाठी वगैरे करून तर दाखवतो मी इथे. येस ऑर नो? बरोबर. सो मी असं म्हणू का रे, 7 टाइम्स एक्सटेरियर अँगल, E plus E plus E plus E plus E 7 टाइम्स केलं तर 7 टाइम्स एक्सटेरियर अँगल इज 360. बिकॉज थिअरम आपण शिकला यार की समेशन ऑफ ऑल एक्सटेरियर अँगल्स इज 360. दॅट मीन्स E इज इक्वल टू 360 डिवाइड बाय 7. असंच ठेवतोय मी, काही नाही करणार, असंच ठेवेन मी. आता तुम्हाला हे समजतं का, I प्लस E इंटेरियर प्लस एक्सटेरियर इज 180. पण आहे I प्लस E इज 180 लिनियर अँगल्स आहेत. I value is unknown, but I value can be written as 180 minus of E. So I value can be written as guys 180 minus of E. काय असतो रे?
पहा ना, ई 360 डिवाइड बाय 7 आहे ना, तो पहा ना, ई काय 360 डिवाइड बाय 7 आहे. ऍक्च्युअली याचा तुम्ही जनरलाइज फॉर्म्युला पण बनवू शकता. व्हॅल्यू ऑफ आय इज 180 मायनस 360 डिवाइड बाय नंबर ऑफ साइड्स करायचा पेंटागॉनचा, सॉरी पेंटागॉन नाही, पॉलिगॉनचा. पहा ना, हा 7 आहे इथे, सो म्हणून 7 साइड्स आहे म्हणून 7 आलाय. 6 साइड्स असले असते इथे 6 आला असता. सो हा जनरलाइज फॉर्म्युला पण तुम्ही युज करू शकता बरं. इन केस जर तुम्हाला फॉर्म्युला ओरिएंटेड स्टडी करायचा असेल तर हा फॉर्म्युला पण तुम्ही लक्षात ठेवू शकता असं. बट मला असं वाटतं की फॉर्म्युला लक्षात ठेवण्यालायक क्वेश्चन नाहीये, डायरेक्टली असं करू शकतो आपण. सो 7 जातो इथे यार, 180 इंटू 7. येस स्टुडंट्स, हे कॅल्क्युलेशन करून सांगा. 180 इंटू 7 मायनस 360 डिवाइड बाय 7. हे कॅल्क्युलेशन तुम्ही करून सांगता मला. 180 इंटू 7 मायनस ऑफ 360, ओके, होल डिवाइड बाय 7. ओके, याचा आन्सर बनतो पहा 900 डिवाइड बाय 7. तुम्ही कॅल्क्युलेशन करा, तुम्ही कॅल्क्युलेशन करा. येस स्टुडंट्स, करा कॅल्क्युलेशन. 900 डिवाइड बाय 7. इथेच एंड करू आपण आन्सर, काही हरकत नाही, चालतं तिथे. पण मी अशा मुलांना आता थोडंसं सांगतो इथे की ज्यांनी 180 इंटू 7 केलं ना रे, 180 इंटू 7 ज्यांनी केलंय ना, त्यांनी थोडंसं जरा होल्ड करा. तुम्ही असं पण करू शकला असतात ओरली. 180 इंटू 7 मायनस ऑफ 360 होता ना, तो 360 कॅन बी रिटन एज 180 इंटू 2. सो 180 कॉमन केलं तर 7 मायनस 2, दॅट मीन्स 180 इंटू 5. हे ओरली असं लाईक विचार करायचं, थिंकिंग करायचं, नाही का. 80 इंटू 5 90, 900 असं पण करू शकता बरं. कशाला उगी डिफरन्स वगैरे करत बसायचं, असं म्हणतोय मी तुम्हाला. समजलं की नाही समजलं काय माहिती यार, की मी फास्ट सांगतोय मे बी. माईकचा ऍक्सेस येतोय. ओके, एक मिनिट. तुम्हाला समजलं का की मला काय सांगायचं होतं? मला असं सांगायचं होतं की यार हे 180 नका करू. Yes, sir. डोंट कॅल्क्युलेट 180 इंटू 7, बिकॉज 180 इंटू 7 तुम्ही करत बसाल कॅल्क्युलेशन, तो काहीतरी येईल, त्याच्यानंतर 360 मायनस करत बसाल. इन्स्टेड तुम्ही एक असा स्टेप इमॅजिन करा. 180 इंटू 7 आहे, हा 360 आहे. 360 कॅन बी रिटन एज 180 इंटू 2. सो जस्ट टेक 180 कॉमन हियर. ओके, सो 7 मायनस 2 राहतो, दॅट इज इक्वल टू 5 राहतो. सो 180 इंटू 5, 80 इंटू 5 90, 900 असं करू शकता तुम्ही. म्हणजे ओरली जर का करायचं असेल तर असं एक वे आहे. तुम्हाला वाटेल की हे 2-3 स्टेप करताच आहे ना सर तुम्ही, नाही रे, हे ओरली करतोय, इमॅजिन करतोय मी. ते इमॅजिनेशन आहे आपलं, आपण लिहित नाही येते. मी लिहितोय का कारण की तुम्हाला समजलं पाहिजे, बट क्लिअरली ते माझं इमॅजिनेशन आहे. ओके, सो असा पण एक वे आहे तुमच्याकडे. येस ऑर नो? तुम्हाला तू समजलं का मी आता काय सांगितलं? Yes, sir. येस सर. Yes, sir. Yes, sir. येस सर. Repeat करा. ओके, रिपीट. Yes, sir. रिपीट करतो एक लास्ट टाइम रिपीट करतो. भाग आहे, ठीक आहे. हे थोडंसं रफ करतोय, एक काम करतो. हा पार्ट रफ केला. आता मला म्हणायचं काय होतं माहिती का, थोडंसं इम्प्रोवाइज आपल्याला कसं करायचं सांगतो मी तुम्हाला. हे पहा, तुमच्याकडे एक ऑप्शन आहे यार, 180 इंटू 7 करणार तुम्ही. आता 180 इंटू 7 ऍक्च्युअल मध्ये कॅल्क्युलेशन केल्यानंतर आय गेस 1260 असं काहीतरी बनतं होतं. ते कॅल्क्युलेट करायला लागतं मल्टिप्लिकेशन करून, बरोबर. मायनस ऑफ 360 आहे, बरोबर, डिवाइड बाय 7 राहायचं. आणि मग याचा डिफरन्स करतायत तुम्ही, त्याचा डिफरन्स अगेन 900 बनतो. मी बस इतकंच तुम्हाला म्हणलं की इन्स्टेड असं करण्यापेक्षा तुमच्याकडे असा पण एक वे आहे. कॅल्क्युलेशन तुम्हाला 180 इंटू 7 मायनस ऑफ 360 करायचं होतं ना. सो 180 इंटू 7 मायनस ऑफ, इन्स्टेड ऑफ 360 वी कॅन राईट 180 इंटू 2, बिकॉज 180 इंटू 2 कराल 360 बनतोच ना रे, डिवाइड बाय 7. सो टेक 180 कॉमन हियर. जर का तुम्ही 180 कॉमन केला ना रे, ब्रॅकेटमध्ये 7 मायनस ऑफ 2 राहणार ना. 180 कॉमन केलं तर इथे 7 मायनस ऑफ 2 राहणार, होल डिवाइड बाय 7. दॅट मीन्स 180 इंटू, हे पहा, हे 5 बनतं ना, डिवाइड बाय 7. सो 180 इंटू 5 इज 900. 900 बाय 7 हे असं तुम्ही ओरली करू शकता, असं म्हणायचं मला. काही जणांना वाटेल हे पण तुम्ही रायटिंग केलेलं आहे, नाही, हे इमॅजिन केलेलं आहे मी. पण जे मी इमॅजिन केलेलं आहे ते मी तुम्हाला इथे डिस्प्ले करून दाखवतोय. सो मला ते लिहायला लागणारच आहे. आय होप तुम्हाला समजलं मला काय सांगायचं. येस स्टुडंट्स, सो ऍक्च्युअली लेक्चरचा टाइम झालाय. सो याचा प्रूफ तर बेसिकली आता सांगणं थोडंसं अवघड आहे. काय वाटतं तुम्हाला, जाणून घ्यायचं काय याचा प्रूफ, की उद्याच्या सेशन मध्ये डिस्कस करूया? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही सांगा, तुम्ही म्हणाल तसं नाही. होमवर्क ट्रॅकिंग तर तो पॉइंट राहूनच गेला ऍक्च्युली. ओके, तर ठीक आहे, एक काम करतो ना मी काय करीन माहिती का, तुम्हाला रोल नंबर्स डिफाईन करून देईन, लिस्ट वगैरे व्यवस्थित बनवून, आणि त्याच्यानंतर ना होमवर्कसाठी एक गुगल फॉर्म सेपरेट देईन. हे आजचे जे नोट्स आहेत ना तुमचे,
मी तर म्हणतो फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी सर्वांचे नोट्स काढा तुम्ही प्रॉपर. ज्यांचं बायो नाही ठीक आहे, त्यांनी पीसीएमचे काढा. ओके, सो तुम्ही नोट्स काढा आणि मी उद्याच्या सेशन मध्ये मग ते अपलोड कसे करायचे ते शिकवेन, म्हणजे उद्या आपण ट्रॅक करू, बरोबर ना? ओके, यस स्टुडंट्स, सो मी रब करू का? आता माझा डाऊट असा आहे, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की हाऊ कम सम ऑफ एक्सटेरियर अँगल्स इज 360? कसं काय? हाऊ इज दॅट पॉसिबल? प्रूफ पाहिजे असं मला, बरोबर ना? मी सांगितलं तुम्ही ऍक्सेप्ट केलं, हे पण तर असं पण तर नाही चालणार ना. अरे याचं प्रूफ पाहिजे आपल्याला, नाही का? तर थोडंसं टाइम घेतो बरं, मी जास्त नाही घेणार आहे, थोडंसं टाइम द्या मला फक्त इथे. ओके, थोडंसं फास्ट सांगेन, मे बी थोडंसं नाही समजायचं कदाचित, असं होऊ शकेल. केमिस्ट्रीचे मी थोडेसे 5 मिनिट्स बॉरो करतो इथे, 5 to 6 मिनिट्स. ओके, असे गाईस, याचा प्रूफ कसा बनला पाहिजे यार, हे थोडंसं मला डाऊट होता. अनुजा काय म्हणते तू? सर सम ऑफ इंटेरियर अँगल्स ऑफ पॉलिगॉन इज 540. ओके, अच्छा, मग तो एक्सटेरियर अँगलचा व्हॅल्यू फाइंड करणार आणि मग तसं करणार. ठीक आहे, चलो ओके, ते पण एक आहे. पण ना ते पॉलिगॉनसाठी झालं 540. पण जर का हेक्झॅगॉन, हेप्टॅगॉन आला तर मग तिथे काय अप्लाय करणार? समजलं ना? मग तिथे परत इंटेरियर काढून मग तुला एक्सटेरियर काढायला लागेल. त्याच्यापेक्षा तो आपला आत्ताचा जो थेरम आहे एक्सटेरियरचा, सम ऑफ एक्सटेरियर इज 360, ते थोडंसं बरं पडेल ना. कोणी इंटरेस्टेड आहे का रे प्रूफ सांगण्यामध्ये याचं? सर Yes. आता ऍज आपण डिराईव्ह केलं की सम ऑफ ऑल एक्सटेरियर अँगल इज 72 डिग्री, सो ई मीन्स बाय ऍडिंग ऑल. समजलं. तू काय म्हणतोय माहिती का? एक्सटेरियर 72 आहे म्हणतोय, बरोबर ना? मग 72 प्लस 72 प्लस 72 प्लस 72 प्लस 72 360 आला, बरोबर ना? अरे पण तू हा विचार कर ना, एक्सटेरियर 72 कसा आला माहिती का? बरोबर, हे ई प्लस ई प्लस ई, समजलं तुला? तू रिव्हर्स गेला. राईट, ई प्लस ई प्लस ई प्लस ई प्लस ई इज इक्वल टू 360 हे आपण कन्सिडर केलं आणि मग 72 काढला, बरोबर? वी डोंट हॅव 360 टू यूज. येस, करेक्ट. सो आपल्याला हे डिस्कस करायचं, हाऊ कम ई प्लस ई प्लस ई प्लस ई प्लस ई दॅट इज सम ऑफ ऑल एक्सटेरियर अँगल इज 360. कसं काय हे आपल्याला डिस्कस करायचं. येस, एनीवन इंटरेस्टेड? सर येस सर, सर्वात पहिले सर 5 into I इज इक्वल टू 540 आहे. सो आपण आय ला सर 180 मायनस ई लिहू शकतो. सर तो आपण 5 जर डिवाइड मध्ये घेऊन गेलो तर 180 मायनस ई इज इक्वल टू 108 आपल्याला हे मिळतं. ओके, सर तो ई इज इक्वल टू 72 आपल्या इथं प्रूव्ह होऊन जातं. सर तो 72 into 5 इज इक्वल टू 360. येस येस येस, ठीक आहे. हे पार तो काय म्हणतोय पहा, लक्ष द्या. तो म्हणतोय की हा इंटेरियर आहे, हा पण इंटेरियर आहे. इवन दिस इज इंटेरियर, इवन दिस इज इंटेरियर, इवन दिस इज इंटेरियर. येस और नो? ठीक आहे. तो असं म्हणतोय की आय प्लस ई, हे पहा, हे आय प्लस ई, बरोबर, प्लस अगेन दिस आय प्लस ई, आय प्लस ई, अगेन दिस आय प्लस ई, अगेन दिस आय प्लस ई, अगेन दिस फोर्थ आय प्लस ई. ओके, अगेन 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 दिस आय प्लस ई, आय प्लस ई. हे तुम्हाला समजतं का? आय प्लस ई तर 180 असताना रे. हे तुम्हाला हे समजतं का? आय प्लस ई इज 180, इवन दिस इज 180, इवन दिस इज 180, इवन दिस इज 180, इवन दिस इज 180. सो गाइस दॅट इज 180 प्लस 180 प्लस 180 प्लस 180 प्लस 180 असं 5 टाइम्स करायला लागेल. दॅट मीन्स 180 into 5 आहे तो. हे बघा, त्याचं प्रूफ असं आहे, बरोबर सांगतो तो. पण तुम्हाला समजतं का? पहा त्यांनी काय सांगितलं. तो म्हणतोय की यार ऍडिशन करायचं असं, आय प्लस ई, आय प्लस ई, आय प्लस ई, आय प्लस ई आणि आय प्लस ई असं ऍडिशन केल्यानंतर 180 प्लस 5 असं बनणार आहे तो. बिकॉज आय प्लस ई इज 180 आणि हे तुम्ही 5 टाइम्स करताय. 180 प्लस 180 प्लस 180 प्लस 180 प्लस 180 इज 5 टाइम्स 180. म्हणलं ओके. सो आय प्लस आय प्लस आय प्लस आय प्लस आय 5 टाइम्स कराल तर 5 टाइम्स आय बनेल. ओके. ई प्लस ई प्लस ई प्लस ई प्लस ई 5 टाइम्स कराल तर 5 टाइम्स ई बनेल. तुम्हाला समजतं का? हे ई प्लस ई प्लस ई प्लस ई प्लस ई, हे इतकं समजेल ना रे तुम्हाला? काय म्हणतोय मी? हे 900 बनतं आणि तुम्ही आत्ताच पाहिलं ना 5 टाइम्स आय हा 540 असतो. येस सर. ओके, हे तुम्ही पाहिलं का? 540 असतो तो, हे 540 असतो. समजतं तुम्हाला ते? 5 आय आपण केलं होतं ना ते ट्रायंगल वगैरे लेक्चरच्या स्टार्टिंग मध्येच डिस्कस केलं होतं ना आपण ते 540 वाला पॉईंट. तो 540 तिकडे टाका, 5 टाइम्स तुम्हाला 360 मिळेल. ओके, पण काही स्टुडंट्स असा डाऊट काढू शकतात, दिस इज ऍप्लिकेबल फॉर पेंटागॉन, मला हेक्झागॉन साठी दाखवा किंवा मला हेप्टॅगॉन किंवा ऑक्टॅगॉन साठी दाखवा. प्रत्येकासाठी हे करणं थोडंसं अवघड विषय नाही का? आणि प्रत्येकासाठी हे 540 वेगवेगळं असेल ना, म्हणजे तो इंटेरियर अँगलचं ऍडिशन अलग अलग असेल. असं थोडंसं लाईक आहे, हा मेथड आहे, चांगला मेथड आहे, बट स्टील काही नवीन पण आहेत काही मेथड्स. मला वाटतं थोडंसं टाइम जास्तच झाला आता. सो
मला वाटतं की हा सेशन मी इथे एंड करतो. उद्याच्या सेशन मध्ये मी तुम्हाला ते प्रूव्ह करून दाखवेन. आहे एक वेगळी मेथड आहे, चांगली मेथड आहे की आहे तुमच्यामध्ये ॲबिलिटी. जर का मी 1 मिनिटामध्ये सांगेन तर तुम्हाला समजेल. आहे का ती ॲबिलिटी तुमच्यामध्ये? करू का ट्राय? हो सर. करू? येस सर. Yes, sir. चलो गाइस पहा, जॉमेट्री यूज करायचं. चलो मी फास्ट करतो, लक्षात का? हा जॉमेट्री यूज करतोय मी. हे पहा, हा जो साइड आहे ना, हा वाला साइड दिसतो का? हा मी याला पॅरलल साइड इथे ड्रॉ करतोय, इथे असा एक्झॅक्टली पॅरलल साइड. तुम्हाला लॉजिक लागलं? कोणाला पॅरलल साइड काढलाय? Yes, sir. त्याला पॅरलल इथे काढलाय. येस सर. तुम्हाला हे समजतं का? हा अँगल ई असेल तर हा पण अँगल ई असला पाहिजे. आय विल कॉल दिस एज E1, दिस इज E2, दिस इज E3, दिस इज E4 अँड दिस इज E5 असं बोलतो मी. समजा मी थोडंसं फास्ट सांगतोय, बरं प्लीज इतकं ऍडजस्ट करून घ्याल. नाही समजलं तर नका लोड घेऊ, उद्याच्या सेशन मध्ये क्लिअर करून टाका. आणखी मी याला ना पॅरलल साइड काढला यार इथे असा. हा जर का E2 असेल तर मी म्हणतोय हा पण E2 असेल. तुम्ही म्हणणार कसं काय? रिझन? कॅन एनीवन टेल मी रिझन? Corresponding angle. करस्पॉन्डिंग अँगल्स. करस्पॉन्डिंग ते माहिती ना, हे असे दोन साइड्स असतील तर हा अँगल जर का से फॉर एक्झाम्पल 30 डिग्री असेल तर हा पण अँगल 30 असतो. करस्पॉन्डिंग अँगलचा कॉन्सेप्ट आहे ना हा, बरोबर. मग मी म्हणतोय की यार याला पण पॅरलल साइड काढू का आता इथे? बघा काय नीट लक्षात द्या. याला मी पॅरलल साइड काढू का? याला पॅरलल साइड काढू का इकडे असा इथे? काय वाटतं तुम्हाला? आहे का पॅरलल? दिसतो तरी आहे बाबा मला. आहे ना? हो हो. ओके. हो, sir. हे पहा, हा वाला पॅरलल आहे बरं, बरोबर. आता मी तुम्हाला हे सांगतो यार की व्हॉट इज E3? E3 इज अँगल बिटवीन धिस लाईन अँड धिस लाईन. अरे मी तेच म्हणतोय, धिस लाईन इज हाय, दिस टू लाईन्स आर सेम. हे पहा, E3 इज अँगल बिटवीन धिस टू लाईन्स, बरोबर. सो हा लाईन तर हाच आहे ना रे, आणि यार हा पण लाईन म्हणजे हाच आहे ना, त्यालाच पॅरलली ओढलंय आपण इकडे. सो दॅट मीन्स इफ दॅट इज E3, दिस हॅज टू बी E3 असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? पटतंय काय? हो येस सर. मला भीती वाटत आता की मी थोडंसं फास्ट शिकवतो आणि तुम्हाला लाईक बाउन्सर जात आहे. ओके ठीक आहे. ओके गाईज, ठीक आहे, जाऊ पुढे. ठीक आहे, चॅट बॉक्स थोडंसं मी इथे प्रायव्हेट ठेवतोय. 1 मिनिट. काय सौरभ सर, सेटिंग चेंज करू शकाल का चॅट बॉक्सची? येस सर. 1 मिनिट, होस्ट ओनली करतो. ठीक आहे. रोहन सिंगनी बहुतेक काहीतरी गाणं टाकलेलं दिसतंय इथे. ओके, असं नका करू रे. ठीक आहे, तर पहा. हा आता याचा पुढचा स्टेप मला असं वाटतं बहुतेक तुम्हाला समजलंच असणार आहे मी काय करणार आहे. मला असं वाटतं की तुम्हाला असं समजलं असेल की हा जो आहे ना साइड, या रेड वाल्याला इथे पॅरलल मारू का? काय म्हणता? येस सर. तर रेड वाल्याला जर का मी इथे पॅरलल मारीन तर तुम्हाला असं समजेल की व्हॉट इज E4? E4 इज अँगल बिटवीन दीज टू लाईन्स ना. बट गाइज, दिस लाईन इज नथिंग बट दिस लाईन पॅरलल. This red line is nothing but this red line because these two lines are parallel. दोन्ही लाईन सेमच आहेत ना रे. म्हणजे अख्खाच्या अख्खा जरा तुम्हाला समजतं का? हे जे आहे ना, हे याला असंच उचलून इथे प्लेस केलंय मी, याला असंच इथून लिफ्ट करून इथे प्लेस केलेलं. सो हा E4 असला पाहिजे की नाही, असं मला म्हणायचं इथे. अँड फायनली दिस हॅज टू बी E5. कारण की व्हॉट इज E5? E5 इज अँगल बिटवीन दिस लाईन. हे पहा, कलर थोडंसं चेंज करतो आता. हा तुम्हाला समजलं असेल आता, हा E4 आहे. ओके, अँड फायनली व्हॉट इज E5? E5 तर पहा रे, हा लाईन आणि हा लाईन, त्या दोघांमधला अँगल आहे. म्हणजे हा लाईन आणि हा लाईन, बरोबर ना? मला तर सेम वाटतं रे. त्याला ऍज इट इज लिफ्ट करून, हे पहा ना, याला ऍज इट इज लिफ्ट करून इथे टाकतोय बहुतेक, बरोबर ना? त्याला लिफ्ट करून इथे प्लेस करतोय. मग हा E5 असला पाहिजे का रे? काय वाटतं तुम्हाला? येस सर. येस. आता हे तुम्हाला हे समजतं का? हे कम्प्लीट सर्कल बनतोय का रे? हे E1 प्लस E2 प्लस E3 प्लस E4 प्लस E5 कम्प्लीट सर्कल बनतोय का? येस सर. सर्कलचा Yes, अँगल Yes, किती sir. असतो? 360. 360. 360 degree. So therefore sum of all extra angles is 360. असा स्टेटमेंट इथून येतो. आय होप तुम्हाला समजलं असेल. आय फील सॉरी बिकॉज मी थोडंसं फास्ट एक्सप्लेन केलं असं मला वाटतंय, कारण की आज थोडंसं जास्त कंटेंट डिलिव्हर झाला माझ्या साईडनी. सो बट काही हरकत नाही, समजलं असेल तर वेल अँड गुड, बट समजलं नसेल तर बिलकुल टेन्शन नका घेऊ. ओके ठीक आहे. सो मला वाटतं सेशन आपण इथे एंड करूया यार. मला फायनली चॅटबॉक्स वरती सांगू शकाल का? एव्हरीवन वरती मी टाकतोय आता चॅटबॉक्सचं सेटिंग परत. एव्हरीवन वरती प्लीज सांगा मला की समजलं का रे आजचं सेशन, कसा वाटला, किंवा माईक ऑन करून सांगितलं तरी चालेल, सो दॅट मला पण थोडंसं फीडबॅक येईल तुमच्या म्हणजे रिव्ह्यूचा. एव्हरीवन वरती टाकलं का? ओके, आय होप समजलं. सर नाईस. बोला.
Okay, Sir, nice. the lecture was so informative. Okay, very good. Thank you. So सर कन्सेप्ट कळाले आणि फॉर्म्युला मागे त्याचं काय म्हणजे काय असतं ते का म्हणजे का दिलेलं असतं ते पण कळालं. येस येस येस, व्हेरी गुड. पण आपल्याला ना असंच करायचं माहिती कम्प्लीट 11-12 मध्ये अशाच गोष्टी शिकायच्यात की म्हणजे मागचा जो कॉन्सेप्ट असतो ना तो इम्पॉर्टंट असतो. कारण की इथेच लाईक सर्व असतं रे ट्विस्ट. म्हणजे बोर्ड मध्ये चांगले मार्क्स पडणे आणि एंट्रन्स मध्ये चांगले मार्क्स पडण्यामध्ये छोटासा जो डिफरन्स असतो ना तो हाच डिफरन्स आहे जे मी आज एक्सप्लेन केलं तुम्हाला सेशन मध्ये. आणि असंच करत राहायचं आपल्याला. ओके, सो आय होप तुम्हाला सेशन समजलं. इनकेस जर का थोडं डिफिकल्ट वाटलं असेल सर खूप बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाले सर. ओके, व्हेरी गुड व्हेरी गुड. ओके, काही जणांचं हे पण आहे की थोडंसं स्लो शिकवा. नक्की नक्की थोडंसं उद्याच्या सेशन मध्ये थोडंसं लाईक स्पीड कमी करेन मी. ओके, काही प्रॉब्लेम नाही, नक्कीच 100%. ओके, येस. सो ठीक आहे यार, भेटूया उद्या सेम टाइमला. ओके, गुगल फॉर्म भरा रे सर्वांनी. रोल नंबर तुमचे जनरेट करून देईन मी. गुगल फॉर्म नका विसरू फक्त. ओके, हॅलो सर. येस सर. येस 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 सर, बोल. अच्छा जगदीश सर, हां हां देतो सर. क्लोज करतो मी सेशन हा वाला. लिहू नका करू मुलांना, तुमचं केमिस्ट्रीचं लेक्चर असेल लगेच. ओके, थँक्यू सर. गुड डे सर. बाय एव्हरीवन, हॅव अ नाईस डे. बाय, भेटूया उद्या. So, hello everyone. Very good morning to all of you guys. Is I'm audible? Audio आणि video clear आहे? Yes, sir. Yes sir. गुड मॉर्निंग सर. Yeah, Yes, very sir. good morning to all of you. Very good morning. आपण काल थोडंसं इंट्रोडक्शन बघितलं होतं केमिस्ट्री बद्दल. आय थिंक काल 70-75 स्टुडंट होते. आज नंबर ऑफ स्टुडंट खूप जास्त झाले. तर फर्स्ट ऑफ ऑल आय एम अगेन गिव्हिंग यू माय इंट्रोडक्शन. माय सेल्फ जगदीश वाघ. राईट नाऊ आय एम एज्युकेटर ऑन अन अकॅडमी. ओके, सध्या मी अन अकॅडमीवरती रनिंग करतोय. आणि नो नीड टू से बट राईट नाऊ आय एम #1 एज्युकेटर फॉर MST CET category on अन अकॅडमी. यू कॅन चेक माय प्रोफाईल ऑल्सो. ओके, so I am also with the Matrix Science Academy. I am a part of Matrix Science An Academy. मी तुम्हाला या स्ट्रीम मध्ये मी तुम्हाला voice is not clear. Okay, I will check. 1 minute, guys. Bluetooth off करतो. चला आता चॅट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे आता. येस सर. फास्ट कमेंट करा सो दॅट आय कॅन कंटिन्यू. नाव इट इज क्लिअर ना? ओके, चलो, थँक्यू व्हेरी मच. सो आज ऍक्च्युली आपल्याला थोडंसं केमिस्ट्री बद्दल डिस्कशन करायचं आहे. नाउ विल टॉक अबाउट सम इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट अबाउट द केमिस्ट्री. याच्या आधी तुम्ही केमिस्ट्रीच्या बाबतीत जर बघायला गेलं तर ओव्हरऑल मी काल तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला केमिस्ट्रीमध्ये एक्झॅक्टली कुठल्या कुठल्या केमिस्ट्री स्टडी करायचं आहे. तर फिजिकल केमिस्ट्री, ऑर्गॅनिक केमिस्ट्री अँड इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. ओके, या 3 स्ट्रीमचा आपल्याला स्टडी करायचा आहे. अपार्ट फ्रॉम दिस सम स्मॉल पार्ट इज देअर विच इज कॉल्ड ॲज अप्लाइड केमिस्ट्री. ओके ओके, तर या केमिस्ट्रीमध्ये मला जास्त फोकस करायचं आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. तुम्ही तुमच्या सिनियर्सला विचारा, तुमचे जे आता सध्या 11-12ला जे स्टुडंट गेले असतील तुम्ही त्यांना विचारा की केमिस्ट्रीमध्ये डिफिकल्ट पार्ट कुठला आहे. एव्हरीवन तुम्हाला मोस्ट ऑफ द स्टुडंट तुम्हाला हे सांगणार की ऑर्गॅनिक केमिस्ट्री थोडंसं डिफिकल्ट जातं. तर ऑर्गॅनिक केमिस्ट्री तुम्हाला अजिबात डिफिकल्ट जाणार नाही. याची रिस्पॉन्सिबिलिटी, याची 100% रिस्पॉन्सिबिलिटी ही माझी असेल. ओके, मग ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये मुलांना ऑर्गॅनिक केमिस्ट्री डिफिकल्ट का जातं माहिती का? त्याला एक रिझन आहे. रिझन असं आहे की काल मी मुलांना सांगितलं होतं की मुलं काय करतात, मुलं कशा पद्धतीने स्टडी करतात. केमिस्ट्रीचा स्टडी करताना तुम्हाला मराठी शब्द वापरला तर तुम्हाला रट्टा मारायचा नाहीये. ओके, म्हणजे इज कॉल्ड एज अशा पद्धतीने स्टडी करायचं नाहीये. मग मी तुम्हाला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचं
अगदी बेसिक पासून सुरुवात करणार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑर्गॅनिक केमिस्ट्री कशाला बोलतात, ओके, किंवा ऑर्गॅनिक कंपाऊंड कशाला बोलायचं असतं हे तुमचं 8, 9, 10th ला पण झालंय. बट आय वॉन्ट टू स्टार्ट फ्रॉम व्हेरी बेसिक. ज्या मुलांचं आजपर्यंत कदाचित बेसिक क्लिअर नसेल अँड दे आर नाऊ गोइंग टू स्टार्ट द ऑर्गॅनिक केमिस्ट्री, दे कम विथ मी. आय विल क्लिअर ईच अँड एव्हरी पॉइंट फ्रॉम द ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ओके, तुमच्यापैकी असं एकही मुलगा नसणार ज्याला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये डिफिकल्टी येणार. हा, फक्त मला तुम्हाला एक सांगायचंय, ऍक्च्युअली मी आता माईक जॉईन केलाय त्यामुळे तुमचा ऑडिओ माझ्यापर्यंत पोहोचणार नाही. तुम्हाला जर काही बोलायचं असेल, तुम्हाला एखादा टॉपिक इन केस मीन वाईल नाही समजला तर तुम्ही चॅटबॉक्स मध्ये मेन्शन करा किंवा हँड रेस करा, म्हणजे मी तुमची कमेंट, तुमचा डाऊट मी चेक करून घेणार. इज इट क्लिअर टू एव्हरीवन? सो आय स्टार्ट, या ओके, चलो आय स्टार्ट फ्रॉम द व्हेरी बेसिक, ज्याच्यामध्ये मला बघायचं आहे इट्स अ इंट्रोडक्शन टू ऑर्गॅनिक केमिस्ट्री. लक्षात घ्या, खूप मजा येणार. प्रत्येक पॉईंट समजून घ्यायचा आहे. कदाचित त्यातले काही पॉईंट असे असतील की सर आय नो दिस, येस और नो, बट तुमच्यातले काही मुलं असे पण सर चला हे मला आज पहिल्यांदा कळलंय, आता मी लक्षात ठेवणार. ओके, सो इंट्रोडक्शन टू ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हटलं तर मला एक सांगा, विच कंपाऊंड आर सेड टू बी ऑर्गॅनिक कंपाऊंड? ऑर्गॅनिक कंपाऊंड कोणाला बोलतो आपण? ओके, ऍक्च्युअली तुम्हाला हे पण सांगणार Carbon. व्हॉट एक्झॅक्टली Yes, मीन बाय कंपाऊंड. main कंपाऊंड compound बद्दल मी carbon. चॅप्टर नंबर 1 मध्ये जेव्हा आपला रेग्युलर सिलेबस स्टार्ट होणार तेव्हा आपण डिस्कशन करू. बट फर्स्ट ऑफ ऑल आय एम गोइंग टू टॉक अबाउट द ऑर्गॅनिक कंपाऊंड. लक्षात घ्या, ह्युमन बॉडी इज ऑल्सो वन टाइप ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. हे सुद्धा एक प्रकारचं ऑर्गॅनिक आहे. मीन्स दोज सबस्टन्सेस everywhere this marker is made from polythene. yes or no, it is made from polythene आहे. हे समोर माझ्या मोबाईल आहे, त्या मोबाईलची कॅप आहे, त्या मोबाईलची प्लास्टिक मटेरियल आहे. आउटसाइडला सपोज माझ्याकडे इथे काहीतरी हे मटेरियल तुम्ही असं बघितलं असेल, या वायर्स तुम्ही बघितल्या आहेत. yes or no, हे वायर म्हणजे इट इज पॉलिथिलिन. yes or no, दिस इज पॉलिथिलिन. किंवा माझ्यासमोर ही बॉटल आहे, दिस इज हाय डेन्सिटी पॉलिथिलिन. ओके, म्हणजे एव्हरीवेअर तुम्ही जे बघता ना, आता सध्या माझ्या सराउंडिंगला जे आहे ते मी डिस्कशन करतोय, इव्हन काही पण असेल, एव्हरी पेपर इज ऑल्सो देअर. आपल्या अवतीभोवती जेवढं काही तुम्हाला दिसतं ना, इच अँड एव्हरी मटेरियल कन्सिस्ट ऑफ कार्बन. मी अजून केमिस्ट्री पर्यंत पोहोचलोच नाही, मी आपल्या सराउंडिंगचं डिस्कशन करतोय. ओके, म्हणजे इव्हन माय टी शर्ट, माय मार्कर, दिस व्हाईट बोर्ड, दिस इंक, दिस पेपर, बॉटल, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. All the material are made up from some compound and that compound consists of some carbon. मग आपण जर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीकडे टर्न करतोय तर याचा अर्थ आपल्याला अशा कंपाऊंडचा स्टडी करायचा आहे ज्याच्यामध्ये काय प्रेझेंट असणार आहे. सच कंपाऊंड कन्सिस्ट ऑफ मेजर कॉन्स्टिट्यूएंट. द मेजर कॉन्स्टिट्यूएंट इज कार्बन. अलॉंग विथ कार्बन देर मे बी प्रेझेन्स ऑफ हायड्रोजन, देर मे बी प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, देर मे बी प्रेझेन्स ऑफ नायट्रोजन. Along with carbon, there may be presence of hydrogen, oxygen and nitrogen. मग तुम्ही असे काही मॉलिक्युल्स याच्या आधी नक्कीच ऐकले असेल. फॉर एक्झाम्पल बेन्झिन ऐकलं असेल, अल्कोहोल नाव ऐकलं असेल, अजून काही केमिकल ऐकले. जास्त केमिकल्स ऐकले तर वेल अँड गुड. ओके, बट ऍटलीस्ट व्हेरी बेसिक केमिकलचा तुम्ही विचार केला, बेन्झिन. पण एक सांगा, बेन्झिन आपण प्रेझेंट करताना लाईक दिस इज अन बेन्झिन. कदाचित तुम्ही असं दाखवलं नसेल 10th ला, बट तुम्ही या पद्धतीने किंवा तुम्ही याच्यापर्यंत पोहोचला की नाही, आय डोंट नो, 10th मी अजून बघितलं असेल तुमचं काय असणार आहे. बट ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हटलं तर त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट कॉन्स्टिट्यूएंट कुठला असणार, इट्स अँड कार्बन. मला डिस्कशन करायचंय आजचं लेक्चर फक्त कार्बन वरती, नॉट इव्हन ऑर्गॅनिक कंपाऊंड. मी ऑर्गॅनिक कंपाऊंड पर्यंत पोहोचणार सुद्धा नाही. मला फक्त डिस्कशन कुठे करायचंय, मला कार्बन वरती डिस्कशन करायचं. लक्षात घ्या, मी जर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीला सुरुवात करतोय आणि मी कार्बन पासून सुरुवात करतोय तर लक्षात घ्या, तुम्हाला तुमची कॉन्सेप्ट खूप ग्राउंड लेवल पासून मी स्टार्ट करतोय, ज्याच्या आधी कुठलाच टॉपिक नसतो, तिथून आपण सुरुवात करतोय. सो लेट स्टार्ट विथ द कार्बन. आपण इंट्रोडक्शन टू ऑर्गॅनिक केमिस्ट्री बोलतोय ना, तर आपल्याला डिस्कशन कुठून करायचंय, कार्बन पासून डिस्कशन करायचंय. जो 10th पार्ट होता तोच थोडासा रिपीट करायचा आणि त्यालाच कंटिन्युएशन करून थोडंसं ऍडव्हान्स जायचं आपल्याला. ओके, सो आय एम टॉकिंग अबाउट कार्बन. कार्बनचा ऍटॉमिक नंबर किती असतो, 6 असतो. आणि तुम्ही 10th ला त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सुद्धा लिहिलं आहे. ते इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तुम्ही लिहितात कसं, इट इज 2 and 4. येस और नो, याचा ऍक्च्युअली प्रेझेंट कसं केलं पाहिजे याला. सो इट्स अ सेंट्रल पार्ट विच इज कॉल्ड एज न्यूक्लियस. नाउ दिस इज फर्स्ट शेल, दिस इज सेकंड शेल. हा खूप 10th पार्ट आहे, 8, 9, 10th पार्ट आहे. इथूनच का सुरुवात करायची, कारण मला त्यातला एक स्टेटमेंट बाहेर काढायचंय आणि ते स्टेटमेंट तुम्हाला कंटिन्युअसली 11th आणि 12th ला वापरायचंय. मग याच्यामधला 10th मधला कुठला पार्ट माझ्या कामाचा आहे, हे तर आपल्या कामाचंच आहे. कार्बन ऍटॉमिक नंबर इज 6. ऍटॉमिक नंबर 6 असतो याचा अर्थ त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन सुद्धा 6 असतात, प्रोटॉन सुद्धा 6 असतात. दिस इज व्हेरी बेसिक कॉन्सेप्ट. ओके, सो इट्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज 2 and 4. इट मीन्स दिस इज फर्स्ट शेल,
This is first shell, which is known as K shell. This is second shell, which is known as L shell. तुम्हाला माहिती आहे ना KLMN, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, yes or no? त्यालाच आपण पुढे कंटिन्युएशन करतोय. ओके, सो दिस इज पार्ट ऑफ न्यूक्लियस. इथे सेंट्रल पार्ट असतो न्यूक्लियसचा. इथे मी नाव लिहितो तुमच्याकडे न्यूक्लियस. नाउ दिस इज फर्स्ट शेल. इट कन्सिस्ट ऑफ 2 इलेक्ट्रॉन अँड सेकंड शेल कन्सिस्ट ऑफ 4 इलेक्ट्रॉन. सर एवढं बेसिक का सांगताय, गरज आहे त्याची. नाउ लुक ॲट दिस डायग्राम. दिस इज K शेल. इनर शेल इज नथिंग बट इट्स अ K शेल आणि आउटर जे आहे त्याला आपण म्हणतोय K अँड L. आता या एल शेलच्या नेक्स्ट कोणीच नाहीये. मग मी या एल शेलला लास्ट शेल म्हणू शकतोय, लास्ट ऑर्बिटल म्हणू शकतोय. लास्ट शेल, लास्ट ऑर्बिटल, त्यालाच म्हटलं होतं व्हॅलन्स शेल. त्यालाच आपण कुठला शब्द वापरतोय, इट इज कॉल्ड एज व्हॅलन्स शेल. तुम्ही शेल म्हटलं तरी चालेल, ऑर्बिट म्हटलं तरी चालेल. सो व्हॅलन्स शेलचाच अर्थ काय असतो, आउटर मोस्ट शेल, सगळ्यात लास्ट शेल. नाउ यू टेल मी, आता तुमचं पार्ट आहे, तुमचं रोल आता इथे आहे, मला कमेंट करून पटकन सांगायचंय. नाउ यू टेल मी, व्हॅलन्स शेल कन्सिस्ट ऑफ हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स? व्हॅलन्स शेल ऑफ कार्बन कन्सिस्ट ऑफ हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स? My question is that you have to answer in chat box. Valence shell of carbon consists of how many electrons? Okay, answer आले पण. Okay, fine. Me comment. So valence shell consists of 4 electrons. Now that 4 electrons are responsible for the formation of bond. That 4 electrons are responsible for the formation of bond. आता लक्षात घ्या, मी कार्बनला प्रेझेंट करताना अशा पद्धतीने प्रेझेंट करतोय. इथे मी डॉट्स मेन्शन करतोय 1, 2, 3 and 4. These 4 dots are nothing but they are the 4 electron which is present in the valence shell of carbon. I don't want to show the inner electron. Inner shell मध्ये 2 इलेक्ट्रॉन होते, तुम्हाला आठवतंय का? सो इट्स अ 2 and 4. मी फक्त इलेक्ट्रॉन कुठले प्रेझेंट करतोय, जे व्हॅलन्स शेल मध्ये आहेत. व्हॅलन्स शेल ऑफ कार्बन कन्सिस्ट ऑफ 4 इलेक्ट्रॉन. आय मेन्शन हिअर 4 इलेक्ट्रॉन. सर हे 4 इलेक्ट्रॉन दाखवून तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करता? लक्षात घ्या, आपण असं खूपदा बोललो आहे, असं आपण 100, 200, 1000 टाइम्स 11-12 ला बोलणार आहे की valency of carbon is 4. Valency of carbon is 4. It means carbon can form maximum 4 bonds. Carbon can form maximum 4 bond. Why only 4 bond, not 5 bond, not 6 bond? The answer is this. Because the valence shell consists of only 4 electron ना. याच्या valence shell मध्ये 4 electron आहे. Therefore carbon is capable to form maximum 4 bonds. So carbon 4 पेक्षा जास्त बॉन्ड फॉर्म करत नाही कधीच. 3 बॉन्ड फॉर्म करू शकतोय, पण त्याच्यावरती एक तर प्लस किंवा मायनस चार्ज येणार. ओके, मग या कार्बन मध्ये किती टाइपचे बॉन्डची पॉसिबिलिटी असतात? तर पॉइंट नंबर 1, सपोज मी असे 2 कार्बन मेन्शन केले. 2 कार्बन पर्यंत पोहोचण्याआधी एकच कार्बनचा विचार करू. सो दिस इज कार्बन. Case number 1, this carbon has a 4 bond. All the bonds are single bond. This is possibility number 1. Possibility number 2, carbon can form 2 single bond and 1 double bond. This is second possibility. Check it. Total number of bonds are 4. Total number of bonds are 4. Now the third possibility, carbon can form 1 triple bond and 1 single bond. Is there any fourth possibility? Is there any fourth possibility according to you? Yes or no? This is first possibility. All are single bond. This is second possibility. Double bond, single bond. Third possibility, triple bond, single bond. Some student may think, sir, we can form 1, 2, 3, 4. अशा टाइपचं बॉन्डिंग फॉर्म झालेलं नसतं कधी. नाउ अगेन असं पण नाही चालणार ना. फिफ्थ पॉसिबिलिटी, कार्बन डबल बॉन्ड. दिस इज द वन पॉसिबिलिटी. दिस इज ऑल्सो पॉसिबिलिटी. येस, हे सुद्धा पॉसिबल आहे. आपण ज्या CO2 मॉलिक्यूल दाखवतो ना, कार्बन डायऑक्साइड मॉलिक्यूल, तर कार्बन डायऑक्साइड मॉलिक्यूल दाखवताना आपण अशा वेळेने दाखवतो. दिस इज वन पॉसिबिलिटी. परफेक्ट. कोणी अथर्वने आन्सर दिले. एक्सलंट. ओके, बट दिस पॉसिबिलिटी इज नॉट पॉसिबल. व्हाय सर? एवढी म्हणजे हे पॉसिबल आहे, हे सुद्धा पॉसिबल आहे, हे पॉसिबल आहे, हे पॉसिबल आहे, हे का पॉसिबल नाही? त्याचं एक रिझन आहे. ते पण रिझन मी एक्सप्लेन करणार. तो टॉपिक कुठेच मिस होणार नाहीये. आता फक्त हे समजून घ्यायचंय की मला बॉन्ड बद्दल डिस्कशन करायचंय, मला कार्बनच्या बॉन्ड बद्दल डिस्कशन करायचंय. कार्बनला कधीही चेक करा, 4च बॉन्ड सापडतील. जगातलं कुठलंही स्ट्रक्चर शोधून काढा कार्बनचं, चेक करा, त्याच्यामध्ये बॉन्ड्स किती आहे. एव्हरी कार्बन हॅज ओनली 4 बॉन्ड. समटाइम्स ऑल द बॉन्ड्स आर सिंगल बॉन्ड. समटाइम्स
डबल बॉन्ड अँड सिंगल बॉन्ड, समटाइम्स ट्रिपल बॉन्ड अँड सिंगल बॉन्ड, अशा टाईपचे तुम्हाला स्ट्रक्चर सापडतील, समटाइम्स असं पण सापडणार. तर ही जी पॉसिबिलिटी आहे ना मुलांनो, ही जी पॉसिबिलिटी आहे याच्यामध्ये समजून घेण्यासारखा पार्ट असा आहे, ज्याच्यामध्ये आता हा तुमचा 10th चा पार्ट सांगतो, जो तुम्ही 10th ला बघितलाय. सो असं जर मी मोलेक्युल प्रेझेंट केला, CH3 सिंगल बॉन्ड CH3, ऍक्च्युली इथे जम्प करणं म्हणजे मी डायरेक्टली ऑर्गॅनिक कंपाऊंड बद्दल डिस्कशन करतो, की जे आज मला करायचंच नाही. आज मला तुम्हाला फक्त कार्बन बद्दलच डिस्कशन करायचंय, की कार्बन कशा पद्धतीने 4 बॉन्ड फॉर्म करतो. समजा एक कार्बन असेल तर ठीक आहे, असे नंबर ऑफ कार्बन्स आले तर काय होऊ शकतं पॉसिबिलिटी, याचा सगळ्यांचा इन डिटेल आपल्याला स्टडी करायचा आहे. ओके, वन बाय वन. एक मिनिट, मला तुमच्या कमेंट बघूया, कोणी काही डाऊट विचारलाय का? नाही, 1 मिनिट, 1 मिनिट. अरे यार, व्हॉट हॅपन, चुकून दुसरं बटन दाबलं गेलं माझ्याकडून. हा सर, नो आय एम बॅक. हा, आता चेक करा, कॅमेरा चालू झालाय का? कॅमेरा वगैरे सगळं ओके आहे ना? माझ्याकडनं चुकून बटन दाबलं गेलं. येस. येस सर. आता मला हे डिस्कशन करायचंय की सपोज मी इथे 2 कार्बन मेन्शन केलेत, तुम्ही तुमचं नॉलेज अप्लाय करायचं. आता मी तुम्हाला काय टीच केलंय, की कार्बनला 4 बॉन्ड आलेच पाहिजे, तुम्ही या कार्बनवरती फोकस करा, याला 4 बॉन्ड आलेच पाहिजे, 1 2 3 अँड 4. याच्या शेजारी मी जर दुसरा कार्बन ठेवला तर त्याला पण 4 बॉन्ड आले पाहिजे. तर चेक इट, हा जो मधला बॉन्ड आहे ना मुलांनो, हा जो मधला बॉन्ड आहे तो दोघांसाठी कॉमन असतो. सध्या या कार्बनला 4 बॉन्ड आहे, इकडच्या पण कार्बनला 4 बॉन्ड आहे. तर सर हा बॉन्ड तर दोघांसाठी कॉमन, तो कॉमन झालाच कसं काय, तो दोघांसाठी बॉन्ड कॉमन कसं काय झाला, दॅट वी हॅव टू थिंक. ओके, ऍज अ पार्ट ऑफ 11 स्टुडंट. 12th ला गेल्यानंतर हा टॉपिक म्हणजे खूप टाइमपास टॉपिक असतो, की सर हे तर किती इझी आहे. पण 10 to 11 मुव्हिंग स्टुडंटसाठी हे माहिती पाहिजे की हा दोघांसाठी कॉमन कसं काय झालं. सर मला एक सांगा मुलांनो, तुम्ही समजा ट्रॅव्हलिंग करताय, तुमच्याकडे स्वतःची कार नाहीये, तुमच्याकडे स्वतःची बाईक नाहीये, तुम्हाला समजा ऑटोने ट्रॅव्हलिंग करायचंय. मला एक सांगा, ऑटोमध्ये तुम्ही एकटे बसलात, अचानक पुढे कोणीतरी आलंय, ते पण मध्ये बसतात, अचानक पुढे कोणतरी आले, ते तिसरे पण मध्ये बसतात. तुम्ही एकच सीट काय केलं, शेअर केलं. तुम्ही सीटचे तुकडे केले का? चल तुझ्या तुकड्यावर तू बैस, माझ्या तुकड्यावर तुम्ही बसतोय, नो. तुम्ही काय केलंय, पूर्ण 1 सीट शेअर केलंय. तुम्ही क्लासरूम मध्ये बसतात, क्लासरूम मध्ये एका बेंचवरती 2 स्टुडंट 3 स्टुडंट बसतात. तुम्ही बेंचची तुकडे करत नाही ना, तुम्ही बेंचला तोडत नाही. तुम्ही काय करता, त्याच बेंचवरती सगळेजण स्पेस शेअर करताय. सो इथे सुद्धा काहीतरी शेअरिंगची कॉन्सेप्ट आहे. काय शेअर केलं त्यांनी, त्या दोघांनी एक बॉन्ड जो होता ना दोघांमधला, तो बॉन्ड शेअर केला. 2 कार्बन शेअर 1 बॉन्ड. मग हा एक बॉन्ड शेअर कसं काय झाला, मग ते इलेक्ट्रॉनचं काय झालं सर, ते इन डेप्थ मध्ये आता सुरुवात करतोय मी. आता ऍक्च्युअली मेन टॉपिक आपला सुरुवात होतोय. सो स्टे ट्यून विथ मी. सो अगेन आय एम गोइंग टू रिप्रेझेंट कार्बन. मला एक सांगा, कार्बनच्या व्हॅलेन्स शेल मध्ये इलेक्ट्रॉन्स किती असतात? कार्बनच्या व्हॅलेन्स शेल मध्ये 4 इलेक्ट्रॉन्स आहेत, ते मी दाखवलेत. त्याच्या शेजारी अजून एक कार्बन आहे, त्याचे पण 4 इलेक्ट्रॉन दाखवलेत मी. आय होप की तुम्हाला हे डॉट दिसत असतील, बोर्डवरती. आता होतं काय माहिती का, जेव्हा या कार्बन सोबत इकडचा कार्बन 1 इलेक्ट्रॉनचं शेअरिंग करतो, या 2 इलेक्ट्रॉनचं काय होतं, शेअरिंग होतं. या 2 इलेक्ट्रॉनचं शेअरिंग होतं, याचा अर्थ असा आहे की this 1 electron of carbon number 1 can used by carbon number 2. This electron of carbon number 1 can be used by carbon number 2. At the same time, electron of carbon number 2 can be shared by carbon number 1. Okay? Yes, 1 minute, one doubt is there. I want to read that comment. एक मिनिट, मी चॅट बॉक्स मध्ये येतो आहे. अभिषेकचे कारण सर, आय हॅड डाऊट रिगार्डिंग इलेक्ट्रॉन. इफ इलेक्ट्रॉन इन एटम रिव्हॉल्व अराउंड द न्यूक्लियस, then why electron in K and M do not repel? Because the electron having negative charge. Absolutely, I will explain this question. याच्याकडे जाण्याच्या आधी अभिषेकचा क्वेश्चन असा आहे की this is a central part, this is K shell, this is L shell, M shell, number of shells. अभिषेकचं असं म्हणणं आहे की सर याच्यामध्ये सपोज इलेक्ट्रॉन्स तुम्ही दाखवलेत,
तुम्ही याच्यामध्ये पण इलेक्ट्रॉन दाखवलेत 1 2 3 4 5 6 7 8 आणि बाकी पाठीमागचे काय दाखवत नाही, मी 2च दाखवतो समजण्यापुरतं. अभिषेकचं असं म्हणणं आहे की सर around the nucleus electrons are continuously revolving. Yes or no? Electrons are continuously revolving in around the nucleus. Same K नंतर L शेल आहे, त्या L शेल मध्ये सुद्धा इलेक्ट्रॉन कंटिन्युअसली काय होता, रिव्हॉल्व होत आहे. मग हे इलेक्ट्रॉन एकमेकांना रिपेल का करत नाही? तर पहिली गोष्ट, दे रिपेल्स इच अदर. एक मिनिट सर, they can do double bond except of sharing of bond. I will explain that also. तुम्ही आधी एक पॉईंट आपण क्लिअर करू. आधी मी डाऊट क्लिअर करतोय कोणाचा, आम्ही अभिषेकचा डाऊट क्लिअर करतोय आणि ओमचा डाऊट तो आपोआप क्लिअर होणार जेव्हा आपण टॉपिक प्रोसीड करणार. आता ओमचा जो डाऊट आहे त्याच्याबद्दल आपण डिस्कशन करू. त्याचं म्हणणं असं आहे की न्यूक्लियसच्या अवतीभोवती नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहे, के मध्ये आहे, एल मध्ये, ते एकमेकांना रिपेल का करत नाही? ते एकमेकांना रिपेल कसे करतात माहिती का मुलांनो? याचा जो शेप आहे ना, याचा जो शेप आहे हा 100% स्पेरिकल शेप किंवा सर्क्युलर पॅटर्न मध्ये आपण म्हणू शकत नाही. जेव्हा तुम्ही ऑर्बिट ही कॉन्सेप्ट स्टडी करतात आणि याला तुम्ही ऑर्बिट म्हणतात, दिस इज के, दिस इज एल, ऑर्बिटला तुम्ही शेल हा शब्द सुद्धा वापरलाय. याच्या पुढची कॉन्सेप्ट तुम्हाला आता स्टडी करायची 11th ज्याला आपण नाव देतो ऑर्बिटल. ऑर्बिटल्स किंवा त्याला तुम्ही नाव देतात सबशेल, आणि त्या सबशेल कुठल्या असतात? SPDF, दे आर द नंबर ऑफ सबशेल्स. आणि या सबशेल्स मध्ये तुम्हाला ही कॉन्सेप्ट समजते की इथे इलेक्ट्रॉन मध्ये थोड्याफार प्रमाणात काय होतं, रिपल्शन होतं. दे रिपेल्स इच अदर. आणि त्यांना रिपल्शन झाल्यामुळे काय होतं? त्यांना रिपल्शन झाल्यामुळे असं होतं की समटाइम्स दिस इज जस्ट कन्सिडर वन इलेक्ट्रॉन. While moving this electron, sometimes it close to nucleus, sometimes it goes away from the nucleus. Sometimes is close to nucleus, sometimes is away from the nucleus. म्हणजे बघा ना, हा इलेक्ट्रॉन आहे. इलेक्ट्रॉन जेव्हा न्यूक्लियसच्या जवळ येतो, हा इलेक्ट्रॉन जेव्हा न्यूक्लियसच्या जवळ येतो तेव्हा त्याला इकडचे इलेक्ट्रॉन फोर्स करतात. बट जेव्हा एखादा ऑब्जेक्ट मोशन मध्ये असतो, सर्क्युलर मोशन मध्ये असतो, तेव्हा त्याच्या बॉडीवरती सेंट्रिफ्युगल फोर्स ऍक्ट करत असतात. मग त्या फोर्समुळे ही बॉडी म्हणण्यापेक्षा हा इलेक्ट्रॉन पुन्हा बाहेर ढकलला जातो. जेव्हा तो बाहेर ढकलला जातो तेव्हा हा न्यूक्लियस त्याला पुन्हा ओढण्याचं काम करतो. न्यूक्लियस ओढण्याचं काम करत असताना त्याला त्याच्या शेजारचा इलेक्ट्रॉन ढकलण्याचं काम करतोय. म्हणजे ही जी मोशन आहे ना मुलांना, ही मोशन फिक्स नाहीये. तुम्ही 10 पर्यंत काय स्टडी केलं होतं? इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व इन अ फिक्स सर्क्युलर पाथ असे तुम्ही वर्ड्स वापरले होते. 11th तुम्हाला जेव्हा ही कॉन्सेप्ट टीच केली जाते ऑर्बिटल किंवा सबशेल, तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला समजतं की इलेक्ट्रॉनची अशी फिक्स पाथ नसते. इट कम्स क्लोज टू द न्यूक्लियस, इज गोज अवे फ्रॉम द न्यूक्लियस. आणि याला रिस्पॉन्सिबल काय आहे? न्यूक्लियस रिस्पॉन्सिबल आहे, अदर इलेक्ट्रॉन पण रिस्पॉन्सिबल आहे. अदर इलेक्ट्रॉनच्या रिपल्शनमुळे इलेक्ट्रॉन इकडे जवळ येतो आणि जेव्हा तो फिरत असतो, फिरता त्याच्या बॉडीवरती आउटसाइडला फोर्स एक्झिट होतो आणि आउटसाइडला फोर्स एक्झिट होतो, पुन्हा बाहेर पडतो, पुन्हा आतमध्ये येतो, पुन्हा बाहेर जातो, पुन्हा आतमध्ये येतो, पुन्हा बाहेर येतो. अशा पद्धतीने ते काय होतं, कंटिन्युअसली रोटेशन होत असतं. ओके, चला हा टॉपिक कोणाचा होता? एक मिनिट मी तुम्हाला समजून सांगतो. बरं अभिषेक, तुझा क्वेश्चन समजला का तुला? तुझ्या क्वेश्चनचा आन्सर समजला का तुला? सॉरी, अभिषेक होता. हा, अभिषेकच होता. अभिषेक, आर यू देअर? Is I audible? अरे यार, रिप्लाय करा. नाउ आय रिपीट वन्स अगेन. क्वेश्चन ज्या स्टुडंटचा तो स्टुडंट अवेलेबल नाही आता. ओके, त्याचा क्वेश्चन असा होता की सर न्यूक्लियस आहे. आता ही 10 ची कॉन्सेप्ट क्लिअर न झाल्यामुळे क्वेश्चन राईज झालाय. ऑडिबल आहे ना? येस, ऑडिबल आहे. त्याचं म्हणणं आहे की सर इथे इलेक्ट्रॉन्स आहे, इथे इलेक्ट्रॉन्स आहे, इथे इलेक्ट्रॉन्स आहे, इथे इलेक्ट्रॉन्स आहे, असे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहे की जे याच्या अवतीभोवती फिरत असतात कंटिन्युअसली. 10th पर्यंत काय टीच केलं गेलंय? इलेक्ट्रॉन आर रिव्हॉल्व इन अ फिक्स सर्क्युलर पाथ, दॅट्स इट. बट 10th ला ही कॉन्सेप्ट तुम्हाला नाहीये.
की इलेक्ट्रॉन समटाइम्स क्लोज टू द न्यूक्लियस, समटाइम गोज अवे फ्रॉम द न्यूक्लियस. इलेक्ट्रॉन्स या फिक्स सर्क्युलर पाथ मध्ये नाही फिरत, तो अशा पद्धतीने फिरत असतो. इट रिव्हॉल्व्स लाईक दिस. आता या तुम्हाला दोन गोष्टी ऑब्झर्व झाल्या. कधी कधी न्यूक्लियसच्या जवळ इलेक्ट्रॉन येतोय, कधी कधी न्यूक्लियसच्या जवळ इलेक्ट्रॉन येतोय. जेव्हा तो न्यूक्लियसच्या जवळ येतो, मला एक सांगा, तुम्ही फास्ट मुव्हिंग कार मध्ये, फास्ट मुव्हिंग बस मध्ये ज्यावेळेस बसतात, बस जर राईट साईडला मूव्ह करते तर तुमची बॉडी लेफ्ट साईडला जाते. बस जर लेफ्ट साईडला मूव्ह करते, तुमची बॉडी राईट साईडला जाते. हे सगळ्यांनी फील केलंय. इलेक्ट्रॉन फिरताना जेव्हा इथून असं फिरतोय ना, त्यावेळेस काय होतं, हा असा फिरण्याचं पण काम करतोय, हा फिरण्याचं पण काम करतोय, तेव्हा त्याच्या बॉडीवरती आउटसाइडला फोर्स अप्लाय केले जातात. त्याच्या बॉडीवरती काय होतात, आउटसाइडला फोर्स अप्लाय केले जातात. ओके, बिकॉज ऑफ इनर्शिया. हे फोर्स जेव्हा अप्लाय केले जातात, म्हणजे याचा अर्थ इलेक्ट्रॉन बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला जातोय. इलेक्ट्रॉन स्वतःला बाहेर ढकलण्याचं काम करतोय. ऍट द सेम टाइम न्यूक्लियस त्याला ओढण्याचं काम करतोय. न्यूक्लियस त्याला ओढण्याचं काम करतोय. जेव्हा तो असा बाहेर जातो, जेव्हा तो असा बाहेर जातो, पुन्हा तो जवळ पण येतोय, पुन्हा तो बाहेर पण जातोय, जवळ पण येतोय, बाहेर पण जातोय, जवळ पण येतोय. हे का होतंय? बिकॉज पॉईंट नंबर 1, न्यूक्लियस त्याला ओढण्याचं काम करतो. पॉईंट नंबर 2, इलेक्ट्रॉनच्या सर्क्युलर रोटेशनमुळे इलेक्ट्रॉन बाहेर पण ढकलला जातोय. जेव्हा तो बाहेर ढकलल्यानंतर न्यूक्लियस त्याला ओढण्याचं काम करतो ना, तेव्हा त्या एकट्या इलेक्ट्रॉनच्या पलीकडे जे कोणी ऑदर इलेक्ट्रॉन असतात, ते ऑदर इलेक्ट्रॉन त्याला पुन्हा रिपेल करण्याचं काम करतात. म्हणजे अभिषेकच्या क्वेश्चनचं आन्सर की इलेक्ट्रॉन मध्ये रिपल्शन नाही होत का? इलेक्ट्रॉन मध्ये 100% रिपल्शन होतं. हे अभिषेकच्या क्वेश्चनचं आन्सर. ओके, त्याच्यानंतर अजून एक क्वेश्चन होता, एक मिनिट. येस, त्याच्यानंतर अजून एक क्वेश्चन होता. सर, दे कॅन डू डबल बॉन्ड except of sharing of bond. They can form double bond by sharing of electron. Yes, they can form double bond, they can form triple bond also by sharing of electron. How? I will tell you. How? I tell you immediately. चला, सेम टॉपिक मी कंटिन्यू करतोय आपला. बघा, एक तर पहिला पॉइंट हे काय समजलंय, कार्बनचा ऍटॉमिक नंबर 6. पॉइंट नंबर 2, कार्बनची व्हॅलेन्सी किती असते? कार्बनची व्हॅलेन्सी 4. कार्बनची व्हॅलेन्सी 4 असते, याचा अर्थ कार्बन किती बॉन्ड फॉर्म करतो? 4 बॉन्ड फॉर्म करतो. त्यातलं आपण एक बेसिक लेवलचं स्ट्रक्चर घेतलं. समजा मी एक बेसिक लेवलचं स्ट्रक्चर घेतो की जे खूपच बेसिक आहे, त्याचं आपण डिस्कशन करूया. मिथेन. तुम्हाला माहिती असेल 10th ला मिथेन, इथेन, प्रोपेन, ब्युटेन, पेंटेन, हेक्सेन, हेप्टेन, ऑक्टेन, नोनेन, डिकेन, अनडिकेन, डोडेकेन, ट्रायडेकेन, टेट्राडेकेन, पेंटाडेकेन, हेक्साडेकेन, हे तुम्ही 10th ला ऐकलंय. येस नो? ऐकलं असेल तर आता समजून घ्या. ओके, समजा मी बेसिक घेतो आहे फक्त मिथेन. मिथेनचं डिस्कशन करू आपण. मिथेनचा मोलिक्युलर फॉर्म्युला काय आहे? CH4 आहे. सो सेंट्रल पार्ट इज कार्बन. नाउ टेल मी, why 4 hydrogen are with carbon, not 5 hydrogen, not 3 hydrogen, not 2, why only 4 hydrogen? आपण जी कॉन्सेप्ट याच्या आधी स्टडी केली, त्या कॉन्सेप्टचं तुम्हाला हे आन्सर मिळणार. आपण 4च हायड्रोजन का घेतले, 5 का नाही घेतले किंवा 3 का नाही घेतले? मला कोण कमेंट करून सांगू शकताय? To fulfill its valency, because carbon can capable to form only 4 bond. Yes, absolutely yes, it is capable to form only 4 bonds. That's why. Okay, हायड्रोजन हॅज 1 व्हॅलेन्सी. एक्सलंट. वरदने अजून एक्सलंट आन्सर दिलाय की कार्बनचा तर आपण विचार केलाच आहे सर, की कार्बन मॅक्झिमम किती बॉन्ड फॉर्म करतो? कार्बन मॅक्झिमम 4 बॉन्ड फॉर्म करतो. या 4 बॉन्डला जोडायचे काय? आपल्याला 4 हायड्रोजन जोडायचे. बट अपार्ट फ्रॉम दिस आपल्याला या दुसऱ्या पण आयटमचा विचार करायचा आहे. आणि दुसरा आयटम कुठला आहे? हायड्रोजन. हायड्रोजनचा ऍटॉमिक नंबर किती आहे? 1. त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन किती असतं? 1. त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1 आहे, याचा त्याची व्हॅलेन्सी 1 आहे. सो हायड्रोजनची व्हॅलेन्सी 1 आहे, म्हणून या हायड्रोजनने 1 बॉन्ड फॉर्म केला. कार्बनची व्हॅलेन्सी 4 आहे, म्हणून कार्बनने 4 बॉन्ड तयार केले. असं तुम्हाला ऍटलिस्ट हायड्रोजन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम, पोटॅशियम या बेसिक इलेमेंटची व्हॅलेन्सी माहिती असायला पाहिजे. आजच्याच माहिती झाली पाहिजे असं गरजेचं नाही, ऍटलिस्ट एका इलेमेंटची तरी माहिती असायला पाहिजे. एक मिनिट, कॅमेरा ऑफ होतोय का माझा? 1 मिनिट. आधी या टॉपिक वरती फोकस करा.
आपण एक एक कॉन्सेप्ट क्लिअर करू. ओके, होणार काय माहिती का, आपली मेन कॉन्सेप्ट एकदा क्लिअर झाली ना, मग बाकीचे डाऊट तुमचे आपोआप क्लिअर होतील. आधी याच्यावरती फोकस करू आपण. ठीक आहे, तर बाकीच्या पण प्रश्नांचा मी आन्सर देतो. आधी हे समजून घ्या की मिथेनला 4 हायड्रोजन कसं काय झाले, मिथेन मध्ये 4 हायड्रोजन आलेच कसं काय. आफ्टर मिथेन आय विल टॉक अबाउट द इथेन. आय विल टॉक अबाउट द इथेन. नाउ टेल मी, इथेनच्या बाबतीत आपण डिस्कशन केलं, तर मला फक्त तुम्हाला इथेन मध्ये हायड्रोजन किती हे सांगण्याची गरज नाही. मी फक्त तुम्हाला एक हिंट देतोय की इथेन मध्ये टोटल नंबर ऑफ कार्बन किती असतात माहिती का. इथेन कन्सिस्ट ऑफ 2 कार्बन ॲटम. जर इथेन मध्ये 2 कार्बन ॲटम असेल तर यू टेल मी हाऊ मेनी हायड्रोजन्स आर देअर. हाऊ मेनी हायड्रोजन्स आर देअर. इथेन कन्सिस्ट ऑफ 2 कार्बन, देन हाऊ मेनी हायड्रोजन्स आर देअर. सो शिवराज सेड 6 हायड्रोजन. हाऊ विल चेक. बघा, इथेन मध्ये काय होतं माहिती का, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड असतात. बघा ना, तुम्हाला काय करायचं माहिती का, दुसऱ्या कार्बनचा विचार नकाच करू. आधी तुम्ही एकाच कार्बनचा विचार करा. आधी एकाच कार्बनचा विचार करा. नाउ दिस वन कार्बन हॅज 4 बॉन्ड अकॉर्डिंग टू अवर थिअरी. इफ आय एम गोइंग टू प्रेझेंट दिस अनदर कार्बन, या दुसऱ्या कार्बनचे पण 4 बॉन्ड असतात. आता होतं काय माहिती का, जेव्हा हे 2 कार्बन एकमेकांसोबत जोडण्याचा प्रयत्न करतात, एकमेकांसोबत जोडत असताना त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनचं शेअरिंग केलं जातं. त्यांच्यामध्ये काय केलं जातं, इलेक्ट्रॉनचं शेअरिंग केलं जातं. कसं पद्धतीने समजून सांगतो. कार्बनचा इथे 1 इलेक्ट्रॉन आहे, सेकंड, थर्ड अँड फोर्थ. या पण कार्बनचा 1 इलेक्ट्रॉन, 2, 3 अँड 4 अशी इलेक्ट्रॉनचं काय केलं शेअरिंग. या मधल्या बॉन्ड मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आहे की जो 1 मिनिट, कॅमेरा ऑफ होत नाही होते ना माझा. या मधल्या बॉन्डला चेक करा, कार्बन कार्बन यांचा एक एक इलेक्ट्रॉन काय झालाय, शेअरिंग झालंय. आणि यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झाल्यामुळे आपण म्हणू शकतोय की हा जो बॉन्डचा टाईप असतो ना, त्या बॉन्डला बोलतो कोऑर्डिनेट बॉन्ड. सॉरी, इट इज कॉल्ड एज कोव्हॅलेंट बॉन्ड. आपल्याला कोव्हॅलेंट बॉन्ड इन डिटेल नंतर डिस्कशन करायचंय. पण आधी हे समजून घ्या की यांच्यामध्ये काय फॉर्म झाला, एक बॉन्ड फॉर्म झाला की जो दोघांसाठी कॉमन आहे. दोघांसाठी कॉमन आहे म्हणजे आता काउंटिंग करताना, नंबर ऑफ बॉन्ड काउंट करताना कार्बनचे 1, 2, 3, 4 हा बॉन्ड याचा सुद्धा आहे आणि तो मधला बॉन्ड तिकडच्या कार्बनचा सुद्धा आहे. म्हणजे कसं 1, 2, 3 अँड 4 मीन्स दिस मिडल बॉन्ड इज कॉमन फॉर बोथ द कार्बन. दिस इज कॉमन फॉर बोथ द कार्बन. ही कॉन्सेप्ट झाली. मग आता जिथे तुम्हाला फ्री बॉन्ड दिसताय तिथे फक्त काय टाकायचे, हायड्रोजन टाकून द्यायचे. 1, 2, 3, 4, 5 अँड 6. म्हणून आपण त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय लिहितो, C2H6 की ज्याला आपण प्रेझेंट करताना CH3 सिंगल बॉन्ड CH3 असं पण दाखवतोय. CH3 सिंगल बॉन्ड CH3. आपल्याला अजून डेप्थ मध्ये पण जायचंय, बट हळूहळू, डोंट डायरेक्टली जम्प. ओके, बघा, ऑर्गॅनिक केमिस्ट्रीची नॉट 99, आय एम टेकिंग 100% रिस्पॉन्सिबिलिटी. ओके, 100% रिस्पॉन्सिबिलिटी घेतोय. तर याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या आणि या कॉन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर आपण एक एक डिस्कशन करू. ओके, थांबा, अजून एक कमेंट आलेली दिसते मला. एक मिनिट, सुरुवातीला अजून एक कमेंट होती, आधी बघून घ्या तुम्ही, चेक करतो ती. हा, अभिषेकचं आधी काय म्हणणं होतं, सर देन हाऊ डज एक्झाम्पल कार्बन ॲटम मेक बॉन्ड विथ अदर टाइप ऑफ ॲटम if electron in carbon are already repelling with each other, how they will coordinate. बघा ना, because of stability every atom when combined with another atom, the reason is that, म्हणजे इन शॉर्ट त्याचा क्वेश्चन काय, मी आधी अभिषेकच्या क्वेश्चनचा आन्सर देतोय, मग पुढच्या कमेंटचा आन्सर देतोय. अभिषेकचं असं म्हणणं आहे की सर देन हाऊ, फॉर एक्झाम्पल, कार्बन ॲटम मेक बॉन्ड विथ अदर टाइप ऑफ ॲटम. If the electron in carbon atom is already repelling with each other, then how they can coordinate. बघा ना, त्यांच्यामध्ये प्रत्येक इलेमेंट, आपण जर नोबल गॅसचा विचार नाही केला, नोबल गॅस हे ऑलरेडी स्टेबल आहे. अपार्ट फ्रॉम नोबल गॅस ऑल अदर ॲटम्स आर अनस्टेबल. सगळेचे सगळे ॲटम कसे असतात, अनस्टेबल असतात. आणि सगळेचे सगळे ॲटम अनस्टेबल असल्यामुळे ते स्वतःला स्टेबल करण्याचा प्रयत्न करत असतात. अँड फॉर द स्टॅबिलिटी पर्पज दे डू 2 ऑप्शन्स. Point number 1, they share electron with each other, and the second option, they either loss or gain electron. म्हणजे कसं होतं बघा ना, कॉन्सेप्ट पुन्हा तिथेच येते. मग तुम्हाला अजून एक 10 ची कॉन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचं आहे की 2 ॲटम एक्झॅक्टली कंबाईन कसे होतात. पॉइंट नंबर 1, either they complete their duplet
or they complete their octet. आपण इथून सुरुवात करू आता. सपोज 2 ऍटम्स आहे, कुठले पण 2 ऍटम घ्या. आपण हेच ऍटम आता कन्सिडर केले होते की जस्ट टेक एक्झाम्पल ऑफ कार्बनचं एक्झाम्पल या कोणाचं पण एक्झाम्पल घ्या. सपोज आपण CH4चं एक्झाम्पल घेऊ किंवा NaClचं एक्झाम्पल घेऊ. समजा CH4चं मी एक्झाम्पल घेतलं तर आपण CH4 दाखवताना अशा पद्धतीने दाखवतोय. आता मला हे सांगा, कार्बनचा ऍटॉमिक नंबर मी तुम्हाला सांगितलं 6, त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 2 4. त्याच्या व्हॅलन्स शेल मध्ये मी 4 इलेक्ट्रॉन दाखवले 1 2 3 and 4. हायड्रोजन त्याचा ऍटॉमिक नंबर 1 आहे, त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 1. मला एक सांगा, ऑफ होत नाही ना रे कॅमेरा? हायड्रोजन इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज 1. याचा अर्थ इथे हायड्रोजन, प्रत्येक हायड्रोजन, एव्हरी हायड्रोजन कन्सिस्ट ऑफ 1 इलेक्ट्रॉन. आता बघा एक्झॅक्टली काय होतंय. नाउ बिफोर फॉर्मेशन ऑफ मोलेक्युल, बिफोर फॉर्मेशन ऑफ, कॅमेरा ऑफ झालाय, चेक इट नाउ. हा मे बी काही प्रॉब्लेम येतोय, चेक इट. हा, कंपाऊंड तयार करण्याच्या आधी कार्बन आणि हायड्रोजन ते अनस्टेबलच होते. कार्बन अँड हायड्रोजन आर अनस्टेबल बिफोर फॉर्मेशन ऑफ कंपाऊंड. ते कंपाऊंड का तयार करतात ते पण अजून एक क्वेश्चन आहे की हे कार्बन हायड्रोजन एकत्र का आले, ते अनस्टेबल होते, ते स्टेबल कसं काय झाले ते डिस्कशन करायचं. आता त्या कमेंटचं, अभिषेकच्या कमेंटचा आन्सर देतोय की जर त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत ते एकमेकांना रिपेल करतात, मग ते एकमेकांना बॉन्डिंग कसं काय करताय. ओके, याच्यामध्ये काय होतं, हायड्रोजनच्या व्हॅलन्स शेल मध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे. लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या इलेमेंटचं डुप्लेट कम्प्लीट होतं म्हणजे त्याच्या व्हॅलन्स शेल मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स येतात, आणि जेव्हा एखाद्या इलेमेंटचं ऑक्टेट कम्प्लीट होतं त्याच्या व्हॅलन्स शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉन येतं, तर हे झाल्यानंतर त्या ऍटमला काय मिळते, त्या ऍटमला स्टॅबिलिटी मिळते. याचा अर्थ ते सध्या कसे आहे, अनस्टेबल आहे. अनस्टेबलचं स्टेबल होण्यासाठी ते काय करतात, अनस्टेबलचं स्टेबल होण्यासाठी पॉईंट नंबर 1 लॉस गेन करतात, कोणाचा, इलेक्ट्रॉनचा. पॉईंट नंबर 2 इलेक्ट्रॉनचं काय करतात, शेअरिंग करतात. ओके, मग या केसमध्ये काय होतंय, शेअरिंग होते. कसं शेअरिंग होतंय, इलेक्ट्रॉन ऑफ कार्बन अँड इलेक्ट्रॉन ऑफ हायड्रोजन दे शेअर देअर 1 इलेक्ट्रॉन विथ इच अदर. इलेक्ट्रॉन ऑफ कार्बन and electron of hydrogen they share their electron with each other. Electron of carbon, electron of hydrogen they share their 1 electron with each other. यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालं, यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालं, यांच्यामध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनचं शेअरिंग होतंय. सेम हिअर ऑल्सो, इथे प्रत्येक ठिकाणी इलेक्ट्रॉनचं काय दाखवतोय मी, शेअरिंग दाखवतोय. हे जवळजवळ दाखवतोय शेअरिंग होताना. सो हिअर इज द शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन. त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालं म्हणजे त्यांच्यात काय फॉर्म झालं, बॉन्ड फॉर्म झालं. त्यांनी ऍक्सेप्ट केलं, कार्बनने काय ऍक्सेप्ट केलंय की आय नीड सम इलेक्ट्रॉन. वाय आय नीड सम इलेक्ट्रॉन, बिकॉज राईट नाऊ आय हॅव ओनली 4 इलेक्ट्रॉन्स. त्याचा प्रॉब्लेम झालाय, त्याला इलेक्ट्रॉनची कमतरता आहे. बिकॉज कार्बन वॉन्ट टू स्टेबल बाय कम्प्लिटिंग इट्स ऑक्टेट. कार्बनला स्वतःचं काय कम्प्लीट करायचंय, ऑक्टेट कम्प्लीट करायचंय. आणि कार्बनला स्वतःचं ऑक्टेट कम्प्लीट करण्यासाठी सध्या त्याच्याकडे फक्त त्याच्याकडे फक्त 4 इलेक्ट्रॉन आहे. त्याला अजून 4 इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग तो काय करतो माहिती का, त्याच्याकडे स्वतःचे 4 इलेक्ट्रॉन आहे, त्याला अजून 4 इलेक्ट्रॉन पाहिजे. मग तो काय करतो, हायड्रोजन सोबत शेक हँड करतोय. चला हायड्रोजन सोबत मैत्री करून टाकू आपण. हायड्रोजनला काय सांगतो, हायड्रोजन आपण एक काम करू, माझा 1 इलेक्ट्रॉन तू पण वापर, तुझा 1 इलेक्ट्रॉन मला वापरू दे. म्हणजे बघा, हे डॉट वाले इलेक्ट्रॉन कोणाचे आहे, कार्बनचे. त्याला आता इकडचा 1 इलेक्ट्रॉन वापरायला मिळाला, तो घेऊन नाही टाकलाय, त्याने फक्त युज करायला सुरुवात केली. आणि त्याने हायड्रोजनला पण तेच सांगितलं की माझ्याकडचा इलेक्ट्रॉन मी तर वापरतोच आहे, तू पण वापरून टाक बिंदास, पण तुझ्याकडचं पण मला इलेक्ट्रॉन वापरायला देशील तू. तसं प्रत्येक हायड्रोजन सोबत बोलणं झालं, प्रत्येक हायड्रोजनला तेच सांगितलं की माझ्याकडचा 1 इलेक्ट्रॉन तुम्ही वापरा, तुमच्याकडचा 1 इलेक्ट्रॉन मला वापरायला द्या. आता मी एक सर्कल काढतो, त्या सर्कलमध्ये किती इलेक्ट्रॉन झाले चेक करा. हे जे मी दाखवतो तुम्हाला सर्कल, या सर्कलमध्ये चेक करा टोटल इलेक्ट्रॉन झाले किती. आता टोटल इलेक्ट्रॉन 8 झाले, कारण या कार्बनला स्वतःचे 4 इलेक्ट्रॉन आधी तर होतेच, तो स्वतःचे 4 इलेक्ट्रॉन वापरत होताच, बट त्याला आता बाकीच्या 4 हायड्रोजनचे पण इलेक्ट्रॉन वापरायला मिळाले. सो या सर्कलमध्ये टोटल 8 इलेक्ट्रॉन झाले, म्हणजे ऑक्टेट कम्प्लीट झाले. म्हणजे काय कम्प्लीट झाले, ऑक्टेट. याचा अर्थ कार्बनचं ऑक्टेट कम्प्लीट झालं, कार्बन काय झाला, स्टेबल झाला. बट हे फक्त कार्बनची स्टॅबिलिटी झाली, आणि कंपाऊंड तयार होत असताना दोघही इलेमेंट स्टेबल व्हायला पाहिजे. मग आता आपल्याला हायड्रोजनचा विचार करायचा आहे. आता एकट्या हायड्रोजनचा विचार करा. या हायड्रोजनचा हा क्रॉस हा स्वतःचा इलेक्ट्रॉन होता. कार्बनने काय त्याला सांगितलं
की तुझं इलेक्ट्रॉन मी पण वापरतोय, माझं इलेक्ट्रॉन तू पण वापर. याचा अर्थ हे 2 इलेक्ट्रॉन हायड्रोजनचे पण आहेत ना, हे 2 इलेक्ट्रॉन हायड्रोजनचे पण आहेत. आता सांगा हायड्रोजनच्या बॉक्समध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉन किती दिसतात, पटकन कमेंट करून सांगा फर्स्ट. हायड्रोजनच्या बॉक्समध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉन किती दिसत आहे? 2 इलेक्ट्रॉन. मग हायड्रोजनचं काय कम्प्लीट झालं? हायड्रोजनचं डुप्लेट कम्प्लीट झालं. म्हणजे कार्बनचा ऑक्टेट कम्प्लीट होतोय, हायड्रोजनचं डुप्लेट कम्प्लीट होतोय. प्रत्येक हायड्रोजनचं डुप्लेट कम्प्लीट झालंय, याचा अर्थ ओव्हरऑल पूर्णच्या पूर्ण मॉलिक्युल जो तयार झाला बिकॉज ऑफ शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन, हा कम्प्लिटली काय झाला? स्टेबल झाला. नाउ दिस ऑल ॲटम, हायड्रोजन एज वेल एज कार्बन, they achieve stable electronic configuration. They achieve stable electronic configuration. हे झालं कंपाऊंडचं फॉर्मेशन बाय शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन. 1 मिनिट. Yes, octet and duplet both are completed. Yes. हा, ज्यांचा क्वेश्चन आहे त्याने टाईप करा. आणि मी अजून एक मागची एक कमेंट आहे त्याचं पण डिस्कशन करतोय. नाव इट इज क्लिअर. व्हेरी गुड, एक्सलंट. एक कमेंट होती रे. हा, अधिराजचं काय म्हणणं आहे? जुनी कमेंट आहे ती. When an atom gives an electron to another atom, then do whose repulsive force is get ejected or join another atom. अधिराज, म्हणजे तुझा क्वेश्चनच नाही कळलाय मला. तू थोडस वेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने सांग ना मला पुन्हा. सेम क्वेश्चन पुन्हा पेस्ट केलाय. थोडं नवीन काहीतरी सांग ना. क्वेश्चन पुन्हा दे मला. Ishwari says, what is Ishwari says, after sharing electron they will repel each other, then how can they will stay with other and they become stable. ओके, हा एक क्वेश्चन आहे ईश्वरीचा जो आता मला समजला आहे. तिचं असं म्हणणं आहे की सर त्या 2 ऍटमने इलेक्ट्रॉनचं काय केलं? शेअरिंग केलं. त्या 2 ऍटमने इलेक्ट्रॉनचं काय केलं? शेअरिंग केलं. मग त्यांनी जर इलेक्ट्रॉनचं शेअरिंग केलं तर इथे रिपल्शन नाही होणार का? आणि रिपल्शन जर होत असेल तर ते स्टेबल कसं काय होतील? नाईस क्वेश्चन. त्याचं मी तुला एक्सप्लेनेशन देतो. ठीक आहे, आय विल एक्सप्लेन दॅट. आता मी आन्सर देतोय ईश्वरीच्या कमेंटचं. ओके, ईश्वरीचं कमेंट काय आहे किंवा ईश्वरीचा क्वेश्चन काय? सॉरी, कार्बन हायड्रोजन त्यांनी इलेक्ट्रॉनचं काय केलं? शेअरिंग केलं. त्यांनी इलेक्ट्रॉनचं शेअरिंग केलं म्हणजे इलेक्ट्रॉन एकमेकांच्या क्लोज आहे. येस नो? मग इलेक्ट्रॉन जर एकमेकांच्या क्लोज असेल तर इलेक्ट्रॉन मध्ये नेहमी रिपल्शन होत असतं. आणि जर एकमेकांमध्ये रिपल्शन होत असेल तर स्टॅबिलिटी कसं काय मिळेल? दॅट इज अ पार्ट. ओके, आय विल एक्सप्लेन टू दिस क्वेश्चन. आता हा क्वेश्चन समजून घेण्यासाठी आपण इथे असं प्रेझेंट करू. जस्ट कन्सिडर दिस इज कार्बन. थोडं लार्ज स्केल वरती. दिस इज अन कार्बन अँड दिस इज हायड्रोजन. इथे आपण हायड्रोजन दाखवायचं. अशा पद्धतीने मी हायड्रोजन दाखवलंय. ओके, सो काय होतंय? याचं न्यूक्लियस यांच्यात बॉन्ड तयार झाला. आपण बोलतो ना, देयर इज अ फॉर्मेशन ऑफ बॉन्ड बिटवीन कार्बन अँड हायड्रोजन. कार्बन हायड्रोजन मध्ये बॉन्ड झालाय ते आपण इथे दाखवलंय. आपण हे आता पण दाखवलंय की इथे काय झालंय? इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालंय. ते 2 इलेक्ट्रॉन मी तुम्हाला इथे दाखवतो. असे हे 2 इलेक्ट्रॉन मी तुम्हाला असं समजण्यासाठी असे दाखवतो की यांच्यामध्ये काय झालं? इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालंय. आता ईश्वरीचा क्वेश्चन असा होता की सर या 2 इलेक्ट्रॉन मध्ये रिपल्शन नाही होणार का? एक्सप्लेन करतो काय होत असतं नेमकं. स्टॅबिलिटी मिळण्यासाठी काय रिस्पॉन्सिबल असते? जर हा इलेक्ट्रॉन तुम्ही चेक करा, हा सेंट्रल पार्ट म्हणजे कोण आहे? न्यूक्लियस. याला पण सेंट्रल पार्ट म्हणजे न्यूक्लियस आहे. आणि हे इलेक्ट्रॉन जेव्हा रिव्हॉल्व होतात ना, हे इलेक्ट्रॉन जेव्हा रिव्हॉल्व होतात, इमेजिन करा असे 2 ऍटम एकमेकांसोबत जोडले गेलेत. यांच्यामध्ये बॉन्ड आहे. इथे सेंट्रल पार्ट न्यूक्लियस, इथे सेंट्रल पार्ट न्यूक्लियस. आणि इमेजिन करा शेअरिंग केलंय इलेक्ट्रॉनचं. एक इलेक्ट्रॉन सपोज इथे आहे किंवा वरच्या साईडला दाखवतो मी तुम्हाला असं इलेक्ट्रॉन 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 इलेक्ट्रॉन. जस्ट इमॅजिन करा. इथं काय होतं? त्यांच्यात रिपल्शन का होत नाही किंवा त्यांच्यात अट्रॅक्शन का होतं? ते एकमेकांसोबत का थांबतात? एकमेकांना ढकलत का नाही? त्याचं रिझन आहे बिकॉज न्यूक्लियस ऑफ वन ॲटम attracts the electron of other atom. इथे मी एरो बघा कुठलं दाखवलंय. न्यूक्लियस ऑफ वन ॲटम attract the electron of other atom. सेम हिअर ऑल्सो. यांच्यामध्ये काय होतं? अट्रॅक्शन झालंय. एका ऍटमच्या न्यूक्लियसने दुसऱ्या ऍटमच्या इलेक्ट्रॉनला स्वतःकडे ओढण्याचा प्रयत्न केला. ऍट द सेम टाइम दुसरा ऍटम पण तेच करतोय. अनदर ऍटम, न्यूक्लियस ऑफ अनदर ऍटम attracts the electron of first atom. हे झालं फक्त मी दाखवलेले अट्रॅक्टिव्ह फोर्सेस.
हे फक्त मी काय दाखवले तुम्हाला अट्रॅक्टिव्ह फोर्सेस दाखवले. कोणी कोणाला अट्रॅक्ट केलं तुम्हाला क्लिअर झालंय. आता काही प्रमाणात रिपल्शन सुद्धा होतं. रिपल्शन कसं होतं? इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन एकमेकांमध्ये रिपल्शन होणार. इलेक्ट्रॉन एकमेकांना ढकलतील ते. इलेक्ट्रॉन काय होणार? रिपल्शन. इथे सुद्धा इलेक्ट्रॉन काय होणार? रिपल्शन होणार. न्यूक्लियस यांच्यामध्ये सुद्धा काय होणार? रिपल्शन होणार. म्हणजे when two atom combine together, they do not exist only attractive force, they also exist repulsive forces. Attractive forces as well as repulsive forces both are exist, but when they combine together, attractive force is more. Attractive force is more as compared to repulsive force. म्हणजे जेव्हा दोन ऍटम एकमेकांसोबत कंबाईन होतात त्यांच्यामध्ये काही अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप होतो, काही रिपल्सिव्ह फोर्स डेव्हलप होतो. मग जेव्हा अट्रॅक्टिव्ह फोर्स जास्त असतो, रिपल्सिव्ह फोर्स कमी असतो, तरच त्यांच्यामध्ये काय होतं? बॉन्डचं फॉर्मेशन होतं. म्हणजे हे क्वेश्चनचं आन्सर मी दिलं अदितीच्या. अदितीला मला विचारू द्या, तुला समजलंय का? अदिती नाही, सॉरी, ईश्वरी गॉट इट? वेर इज ईश्वरी? येस, ईश्वरचा डाऊट क्लिअर झाला. आता मला पुढचा डाऊट बघू द्या काय. एकेकाचा आपण डाऊट क्लिअर करू. कुठून सुरुवात झाली आहे? आदित्य, टेट्रा व्हॅलेन्सी म्हणजेच ही झाली ना कॉन्सेप्ट, जे आपण कार्बनला 4 व्हॅलेन्सी दाखवली, कार्बनची 4 बॉन्ड का जातात तेच आपण एक्सप्लेन केलं. आदित्य नाईक, तू लेट जॉईन झालास का? बघा, आपण कार्बनला 4 बॉन्ड दाखवले. 4 बॉन्ड का दाखवले हे आपण लेक्चरच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं. बिकॉज ऑफ इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ कार्बन इज 2-4. Valence shell consists of 4 electron. So carbon can capable to form only 4 bonds. So it's a tetravalency of carbon की जी ऑलरेडी एक्सप्लेन केली आहे. ओके. When we touch a particular thing, we won't actually touch, but rather feel a repulsive force between the object and finger. Is it true? अभिषेकचं असं म्हणणं आहे, अपार्ट फ्रॉम केमिस्ट्री. आधी आम्हाला असं वाटतं की आपण थोडंसं केमिस्ट्रीचं डिस्कशन करूया. ओके, सायन्सचं खूपच मोठं आहे, जगातल्या अशा खूप मोठ्या कॉन्सेप्ट आहे. हा, इलेक्ट्रॉनचा काय कॉन्सेप्ट आहे? इफ इलेक्ट्रॉन फॉर्म्स बॉन्ड, देन हाऊ द इलेक्ट्रॉन विल मूव्ह इन अ ऑर्बिट, अँड इफ दे मूव्ह इन ऑर्बिट हाऊ बॉन्ड. हा बघा, बॉन्ड तयार करताय म्हणजे असं पर्टिक्युलर झालेलंच नाहीये की ते एकमेकांना फिक्स झालेले. त्यांनी फक्त एकमेकांचे इलेक्ट्रॉन वापरायला सुरुवात केली. म्हणजे इलेक्ट्रॉन जेव्हा शेअर होतात याचा अर्थ असा नाही की ते असं स्टेडी झाले. एक ऍटम दुसरा ऍटम यांनी बॉन्ड तयार केला म्हणजे असं काही एक्झिट होत नाही. त्यांच्यामध्ये फक्त काय होतं? म्युच्युअल शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन. म्हणजे तिथे असं एकमेकांना फिक्स नाही झाले, ते इथेच मध्येच थांबतील, ते हालचालच करणार नाही असं नसतं चैतन्य. त्यांनी बॉन्ड तयार केला म्हणजे काय की सपोज दिस इज ए ऍटम, दिस इज बी ऍटम, दे फॉर्म्स बॉन्ड. ऍक्च्युअली दे फॉर्म्स बॉन्ड म्हणजे तुम्हाला समोर दिसण्यासाठी फक्त मार्कर दिसतोय आणि त्या तिथे ऍक्च्युअली काहीच नाहीये. त्यांनी फक्त एकमेकांमध्ये ऍटम्स आर कंटिन्युअसली व्हायब्रेटिंग. तुम्हाला अजून फिजिक्स मध्ये पण समजणार, दोन ऍटम जेव्हा एकमेकांच्या क्लोज असतात तेव्हा ते असे फिक्स नसतात, स्टेडी नसतात, दे आर व्हायब्रेटिंग लाईक दिस. ओके, म्हणजे ते इलेक्ट्रॉनचं मुवमेंट सुरूच असते. इलेक्ट्रॉन मुवमेंट करू शकतात, पण ते इलेक्ट्रॉन दोघं ऍटम कंबाईन करून युज करत असतात, असं त्याचा अर्थ असतो. म्हणजे मी कोणाचा आन्सर दिलाय? चैतन्याचं. चैतन्याच्या माइंड मध्ये असं आहे की सर दोन ऍटमने इलेक्ट्रॉनचं शेअरिंग केलं, मग त्यांनी इलेक्ट्रॉनचं शेअरिंग केलं तर इलेक्ट्रॉन मूव्ह कसं काय होईल? इलेक्ट्रॉनचं शेअरिंग केलं याच्यात असे परमनंटली एकमेकांना स्टिक नाही झाले, ते त्यांच्यात मध्ये फक्त काय आहे? अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप झालाय, ते एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आले आहे. ओके, ऑलरेडी आपण सांगितलं ना दिव्येशचं काय म्हणणं आहे? सर कॅन यू एक्सप्लेन दॅट शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन इन फॉर्म ऑफ बॉन्ड? तेच आपण डिस्कशन केलं होतं, शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन डिस्कशन केलं होतं. कुठलं एक्झाम्पल घ्या? समजा आपण एक एक्झाम्पल घेऊ, डबल बॉन्डचं एक्झाम्पल घेऊ. मला एक सांगा, समजा कार्बन कार्बन डबल बॉन्ड तुम्ही असं बोलतायत ना, मला एक सांगा, कार्बन कडे चेक करा, किती इलेक्ट्रॉन्स असतात व्हॅलेन्स शेल मध्ये? 4 इलेक्ट्रॉन. 1, 2, 3 and 4. Another carbon atom, same, carbon 4 electron. 1, 2, 3 and 4. आता होतं काय?
की कार्बन कार्बन मध्ये 2 इलेक्ट्रॉनचं शेअरिंग होत आहे. तुम्हाला डबल बॉन्ड बनवायचा आहे. NaCl मध्ये शेअरिंग नाही होत. NaCl मध्ये काय होतं, लॉस गेन होतं. NaCl मध्ये काय होतं, इलेक्ट्रॉनचं लॉस गेन होतं, तिथे इलेक्ट्रॉनचं शेअरिंग होत नाही. इथे इलेक्ट्रॉनचं शेअरिंग होतंय. मी हा तुम्हाला इथे लिहून ठेवतोय. मी तुम्हाला NaClचं पण एक्झाम्पल लगेच एक्सप्लेन करतो. आधी आपण डिस्कशन करूया कार्बन कार्बन डबल बॉन्ड. ओके, सो कार्बन कार्बन मध्ये 2 इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालं तर त्यांच्यामध्ये किती बॉन्ड फॉर्म होतील, 2 बॉन्ड फॉर्म होतील. आणि इकडचा एक इलेक्ट्रॉन, इकडचा एक इलेक्ट्रॉन, इकडचा एक इलेक्ट्रॉन, इकडचा एक इलेक्ट्रॉन, डॉट दिस इज फॉर्मेशन ऑफ डबल बॉन्ड. सो याच्यामध्ये काय होतंय, इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालंय. आणि जर तुम्हाला एक्झाम्पल NaClचं हवं असेल, अरे यार व्हॉट हॅपन, 1 मिनिट. हा येस बॅक. हा आदित्य 1 मिनिट, आय विल कम टू यू. आधी दिवेश तुझी झाली का कॉन्सेप्ट क्लिअर? आपण इलेक्ट्रॉनचं शेअरिंग दाखवलंय. हा येस डन. स्टॅबिलिटी मिळाली याचा अर्थ ते 100% स्टेबल नसते झालेलं. मला एक सांगा, जर आपण एखाद्या बिल्डिंग वरती गेलो, अगदी टॉप मोस्ट 20-50 फ्लोर्स असतील, आपण त्या बिल्डिंग वरती पोहोचलो, आपण त्या बिल्डिंग वरती अगदी टॉप पोझिशनला असं उभं होत. मला एक सांगा, समजा मी माझा एक पाय वरती उचलला, तुम्ही इमेजिन करा मी बिल्डिंग वरती पोहोचलो आहे, अगदी टॉप साईडला मी इथे उभा आहे. ओके, आणि माझा एक पाय मी असा वरती केलाय, माझा एक पाय मी असा वरती केलाय. इमेजिन करा, असं इमेजिन करा काहीतरी. जर मी दोघही पाय ग्राउंड लेवलला ठेवले तर मला स्टॅबिलिटी मिळाली. बट मी एक पाय असा वरती केला तर मला थोडीशी काय मिळेल, अनस्टॅबिलिटी मिळेल. अनस्टेबल मी झालोय याचा अर्थ मी एक्झिट होत नाही का? मी एक्झिट होतोय, पण स्टॅबिलिटी कशी थोडीशी कमी आहे. कुठलाही मॉलिक्यूल जेव्हा तयार झाला, समजा आपण NaCl घेतलं, आपण H2O घेतलं, हे मॉलिक्युल्स तयार झाले. हे मॉलिक्युल्स एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आले तर लगेच रिॲक्ट होतात. एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यानंतर रिॲक्ट होतात, याचा अर्थ हा सुद्धा कसा आहे, अनस्टेबलच आहे. हा कसा आहे, अनस्टेबलच आहे. जेव्हा ते एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतात, पण जोपर्यंत एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही येते तोपर्यंत ते स्टेबलच राहणार आहे. NaCl त्याच्या स्टेबल आहे, H2O त्याच्याकडे स्टेबल आहे, पण दोघांना एकमेकांना ऍड केलं ते दोघं लगेच अनस्टेबल होतात, एकमेकांसोबत फास्ट रिॲक्ट व्हायला सुरुवात करतात, असं त्याचा अर्थ असतो. ओके, म्हणजे आपण जे बोलतो ना की यांच्यामध्ये बॉन्ड फॉर्म झाला म्हणजे ते स्टेबल झाले. स्टेबल झाले म्हणजे याचा अर्थ ते दुसऱ्यांसोबत रिॲक्ट होणार नाही असं अजिबात नाही. दे कॅन रिॲक्ट विथ अदर ऑल्सो. ठीक आहे, एक एक्झाम्पल अजून डिस्कशन करायचं बाकी आहे की जे NaClचं आहे, आणि NaCl मध्ये इलेक्ट्रॉनचा लॉस गेन होतो. NaCl मध्ये इलेक्ट्रॉनचा काय होतो, लॉस अँड गेन. हे सुद्धा आपण डिस्कशन करू. तोपर्यंत आधी एक मला कमेंट बघूया. 1 मिनिट. हा येस सर, इफ इलेक्ट्रॉन रिपेल each other, then is the universal law of gravitation, that is any two object in the universe attract each other, wrong. Any two object in the universe, but object is same or other, that is also matter. If two object, just consider two water molecule, दोन वॉटर मोलिक्युलचे ड्रॉप्स आपण एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आणले तर एकमेकांत मिक्स होऊन जातात. येस और नो? टू वॉटर ड्रॉप्स आर देअर, जर ते एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये थोडंसं स्पेस बाकी ते एकमेकांसोबत मिक्सअप नाही होणार, बट ते एकमेकांमध्ये आपण अजून जास्त क्लोज आले तर एकमेकांत मिक्सअप होऊन जातात. म्हणजे या केसमध्ये दोघंही सेम असेल तर एकमेकात मर्ज होत आहे. एकमेकात मर्ज होत आहे म्हणजे फक्त एकमेकांना ते अट्रॅक्ट करत आहेत. समजा तुम्ही एखादा नेल घेतला, जस्ट इमॅजिन तुम्ही एखादा नेल घेतलाय, असं एक नेल आहे, आणि या नेलच्या शेजारी तुम्ही काहीतरी असं वॉटर आणलंय. हे वॉटर याच्या सरफेस वरती ते येणार, हे वॉटर याच्या सरफेस वरती, पण याच्या मध्ये जाणार नाही. ते वॉटर फक्त त्याच्या जवळ आलंय, त्याच्यासोबत बॉन्ड फॉर्मेशन केलेले नाहीये. म्हणजे याचा अर्थ आपल्याला असा घ्यायचा नाही की जगातले सगळे ऑब्जेक्ट एकमेकात मिक्स होऊ शकतं का? इट इज नॉट पॉसिबल. कारण प्रत्येक मॅटर आधीच्या मॅटरला अट्रॅक्ट करून ठेवलाय. सपोज इथे सपोज हा बोर्ड आहे, या बोर्डवरती मी इंक अप्लाय करतोय, या बोर्डवरती इंक अप्लाय केली, इंक आतमध्ये नाही गेली, इंक फक्त त्या सरफेस वरती आली, त्यांच्यात अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप झालाय. त्यांच्यात काय झालाय, अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप झालाय. ओके, मग अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप काय झाला, कारण यांच्यामध्ये काय झालंय, बोर्ड सरफेस आणि इंक म्हणजे ऍडसॉर्बेंट आणि ऍडसॉर्बेंट यांच्यामध्ये परमनंट किंवा टेम्पररी काय झालंय, अट्रॅक्टिव्ह फोर्स डेव्हलप झालाय. ही कॉन्सेप्ट कम्प्लिटली वेगळी. आणि जे तुझं म्हणणं आहे, इफ इलेक्ट्रॉन, 1 मिनिट, आधीच्या मुलाचा आन्सर येतोय, इफ इलेक्ट्रॉन रिपेल each other, then the universal law of gravitation, that is any two object in the universe attract each other, wrong. असं नाहीये. बघा, सायन्स म्हटलं तर काही एक्झाम्पल्स असे असतात जे थेरीला अप्लाय करतात ऑलमोस्ट 90%.
10%, 5% असे एक्झाम्पल्स आहेत सायन्समध्ये जे रुल्सच्या ऑपोजिटला जातात, म्हणजे ते एक्सेप्शन कॅटेगरीमध्ये जातात. मग असे एक्सेप्शन तर केमिस्ट्रीमध्ये खूप सारे आहेत. आपण इव्हन हे जे ऑक्टेट डुप्लेट जे बोललो ना, ऑक्टेट फॉलो केलं, ऑक्टेट कम्प्लीट केलं तर स्टॅबिलिटी मिळते, डुप्लेट कम्प्लीट केलं तर स्टॅबिलिटी मिळते. मी तुम्हाला इमिडिएटली असे पण एक्झाम्पल दाखवून देणार की ज्याच्यामध्ये ऑक्टेट कम्प्लीट होत नाही, डुप्लेट कम्प्लीट होत नाही, स्टील द मॉलिक्युल इज स्टेबल. स्टील द मॉलिक्युल इज स्टेबल. मीन्स सम एक्झाम्पल्स आर बियॉन्ड द थेरी, बियॉन्ड द सायन्स. म्हणजे काही एक्झाम्पल्स असे आहेत जे थेरी किंवा सायन्सच्या ऑपोजिटला आहे. ओके, चला अजून एक एक्झाम्पल, एक क्वेश्चन विचारलाय मला कोणतरी. एक मिनिट, लेट मी आन्सर दॅट क्वेश्चन. व्हॉट इज दॅट क्वेश्चन? दिवेश. व्हॉट दिवेश इज सर, कॅन यू एक्सप्लेन कोव्हॅलेंट बॉन्ड विथ द हेल्प ऑफ H2 molecule? Yes, we can explain. Why not? चला आता मी दिवेशच्या क्वेश्चनचा आन्सर देतोय. आणि अजून एक काय क्वेश्चन आहे सर, व्हाय दे वॉन्ट टू कम्प्लीट डुप्लेट अँड ऑक्टेट. ओके, एक मिनिट, एकेका मुलाचा आन्सर देतोय. ओमचं काय म्हणणं आहे सर, व्हाय दे वॉन्ट टू कम्प्लीट डुप्लेट अँड ऑक्टेट. त्यांना डुप्लेट किंवा ऑक्टेट कम्प्लीट करण्याची गरज काय आहे? मला एक सांग ओम, एकदम सिंपल ह्युमन नेचरनुसार तुला क्वेश्चन विचारतो मी. जर तुला 10th फक्त 60% मिळत आहे आणि 10th तुला 90% मिळत आहे, तुला कुठले पर्सेंटेज, मला कमेंट फक्त ओम करणार, तुला कुठल्या पर्सेंटेजला वाटेल की येस आता चांगले मार्क मिळाले? ऑब्व्हियसली 90%. व्हाय नॉट 60? 60 म्हणजे पडले तू पास झालाय, 90 पडले तरी पास झालाय. बट व्हाय, व्हॉट यू वॉन्ट 90%, 95%, 99%? बिकॉज ऍट दॅट पर्सेंट युअर माइंड बिकम स्टेबल. येस सर नो? तुला काय वाटतं की 90% मिळाले म्हणजे मी खूप हुशार आहे, 90% मिळाले म्हणजे मला काहीतरी चांगलं कॉलेज मिळणार, 90% म्हणजे मला खूप नॉलेज आहे. म्हणजे तसंच ऍटमच्या बाबतीत होतं. ऍटम डुप्लेट का कम्प्लीट करतात, ऍटम ऑक्टेट का कम्प्लीट करतात? कारण ते आधी अनस्टेबल असतात आणि त्या ऍटमला स्टेबल होण्यासाठी ते काय कम्प्लीट करतात? डुप्लेट किंवा ऑक्टेट कम्प्लीट करण्याचा प्रयत्न करतात. व्हाय यू वॉन्ट 90%? बिकॉज ऑफ स्टॅबिलिटी. तुला सगळ्यांनी अप्रिशिएट केलं पाहिजे. येस, ओम खूप हार्डवर्किंग आहे, ओम हुशार आहे, ओमने खूप चांगला अभ्यास केला, 90% मिळाले. तसं ऍटमच्या बाबतीत काय होतं? ऍटमच्या बाबतीत असं होतं की त्याला, तो अनस्टेबल आहे, एकटाच आहे तो, आणि तो काय प्रयत्न करतो की मी स्टेबल कसं काय होणार? मग तो काय करतो, एखादा कोणतरी शोधत असतो, कोणतरी आपल्यासोबत बॉन्ड तयार करू शकतोय का. आणि एकदा की त्याला कोणतरी सापडलं स्पेसिफिक, आणि त्याला पण याची गरज आहे, याला पण त्याची गरज आहे, दोघ जण एकमेकात मिक्स होतात. दोन पॉसिबिलिटी असतात, एक तर इलेक्ट्रॉनचा लॉस गेन किंवा इलेक्ट्रॉनचं शेअरिंग. आता एक क्वेश्चन आहे ओम, आय थिंक तुला समजलं असेल मी काय सांगतोय. इज इट क्लिअर टू ओम? फास्ट. ऍक्च्युली सर आर वेटिंग. ओके, ओमचं क्लिअर. आता एक लास्ट क्वेश्चन. लास्ट क्वेश्चन कोणाचा आहे? दिवेशचा. विथ द हेल्प ऑफ H2 molecule आपण H2 moleculeचं फॉर्मेशन बघू. बघा, H2 moleculeचं फॉर्मेशन होतं ना, एक्झॅक्टली काय होतं, हाऊ वी कॅन फॉर्म H2 molecule. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ऑक्सिजन, ऑक्सिजनचा ऍटॉमिक नंबर किती आहे? 8. त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे? 2,6. 2,6 इज द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ ऑक्सिजन. Valence shell of oxygen consists of 6 electron. Valence shell of oxygen consists of 6 electron like this. Oxygen 1, 2, 3, 4, 5 and 6. हे 6 इलेक्ट्रॉन मी दाखवले इथून. हे 6 इलेक्ट्रॉन मी दाखवले या साइडने जे ऑक्सिजनच्या व्हॅलेन्स शेल मध्ये आहे. पॉईंट नंबर 1. या ऑक्सिजन सोबत मला हायड्रोजन पण दाखवायचं आहे. या ऑक्सिजन सोबत मला हायड्रोजन पण दाखवायचं आहे. हायड्रोजनचा ऍटॉमिक नंबर किती आहे? 1. त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असणार आहे? 1. मग मला याच्या शेजारी दाखवायचं आहे हायड्रोजन, इकडे दाखवायचं आहे हायड्रोजन, हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन, इकडच्या पण हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन. आता चेक करा, यांच्या दोघांमध्ये 1 इलेक्ट्रॉनचं काय झालं? शेअरिंग झालं. यांच्या दोघांमध्ये 1 इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालंय. इथे सुद्धा 1 इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालंय. When there is sharing of 1 electron, there is a formation of only 1 bond. म्हणजे यांच्यामध्ये बॉन्ड फॉर्मेशन होईल. HO बॉन्ड फॉर्मेशन, HO बॉन्ड फॉर्मेशन. आता हे होत असताना स्टॅबिलिटी कसं काय मिळाली? चेक करा. ऑक्सिजनच्या व्हॅलेन्स शेल मध्ये होते फक्त 6 इलेक्ट्रॉन. 6 इलेक्ट्रॉनला कुठली स्टॅबिलिटी असते का? नाही. स्टॅबिलिटी कधी मिळते? 8 इलेक्ट्रॉनला. त्याचा आता ऑक्सिजन काय प्रयत्न करणार? माझ्याकडे 6 इलेक्ट्रॉन आहे, मला फक्त ना कुठून 2 इलेक्ट्रॉन मिळाले पाहिजे. मग तो बघतो कोणी आहे का आजूबाजूला, त्याला हायड्रोजन सापडतात. मग ते हायड्रोजन जसं की याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतात, लगेच तो हायड्रोजन सोबत बोलणं करतो की चल ना आपण एक काम करू, इलेक्ट्रॉनचं शेअरिंग करू. हायड्रोजनला पण गरज असते. हायड्रोजन काय म्हणतो, चल मी पण रेडी आहे, तू पण रेडी आहे, नो प्रॉब्लेम. इथे दोघांमध्ये इलेक्ट्रॉनचं काय होतं? शेअरिंग होतं. म्हणजे इथे हायड्रोजनच्या बाबतीत काय झालं? हायड्रोजनचं डुप्लेट कम्प्लीट झालं. हायड्रोजनचं डुप्लेट कम्प्लीट झालं. इकडे पण हायड्रोजन आहे, त्याचं सुद्धा काय कम्प्लीट झालं? डुप्लेट कम्प्लीट झालं.
सो हायड्रोजनने डुप्लेट कम्प्लीट झालं, हायड्रोजन खूप खुश, येस माझं डुप्लेट कम्प्लीट मी स्टेबल झालं, मला टेन्शन नाही. व्हॉट अबाउट ऑक्सिजन? ऑक्सिजनच्या बाबतीत चेक करा. आता हे सर्कल मी इथे ड्रॉ करतोय, या सर्कल मध्ये चेक करा, दिस इज सर्कल ऑफ, असं काही सर्कल काढायचं नसतं, जस्ट फॉर अंडरस्टँडिंग पर्पज. ऑक्सिजनचे 1 2 3 4 5 6 स्वतःचे आहेच, बट हा आणि हा हे दोघं त्याला वापरायला मिळाले, म्हणजे टोटल झाले किती? 8 झाले. ऑक्टेट तयार झालं. व्हेरी गुड. यांचं काय तयार झालं? ऑक्सिजनचा ऑक्टेट झाला, हायड्रोजनचा डुप्लेट झाला, दोघे काय झाले? स्टेबल झाले. कुठला मॉलिक्यूल फॉर्म झाला? देयर इज अ फॉर्मेशन ऑफ H2. हाऊ H2 मॉलिक्यूल फॉर्म? बाय शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन, बाय शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन. इथे इलेक्ट्रॉनचं काय झालंय? शेअरिंग झालंय. दिस इज द फॉर्मेशन ऑफ, येस दिवेश, परफेक्ट. ओके, चला, अंडरस्टूड, एक्सलंट. ठीक आहे मुलांनो, आजचं लेक्चर आपण खूप इंटरेस्टिंग करून टाकलंय. नंबर ऑफ कॉन्सेप्ट आलाय आणि खूप चांगल्या चांगल्या कॉन्सेप्ट आलाय. आणि एक कॉन्सेप्ट अशी होती, मला ते कोणते टचचं विचारलं होतं ना सर, ऑब्जेक्टला टच केल्यावरती रिपल्सिव्ह काहीतरी विचारलं होतं. तो पण पार्ट खूप इंटरेस्टिंग आहे, की जो मला पण बघणं गरजेचं आहे. असं काही नाही की आय एम अ टीचर सो दॅट आय एम नॉट गुगल, येस ऑर नो, आय एम नॉट युट्यूब अँड गुगल. सो काही बियॉन्ड द सायन्स, म्हणजे केमिस्ट्रीच्या पलीकडे पण जगात अशा खूप साऱ्या कॉन्सेप्ट आहेत की ज्या मला पण बघणं गरजेचं असतात. ठीक आहे, सो डोंट वरी, आपण आज नाही तर उद्या पण ती कॉन्सेप्ट क्लिअर करू शकतोय. चला, आय थिंक इथेपर्यंत परफेक्ट झालंय. अजून एक क्वेश्चन आहे अनुष्काचा, की सर वाय आर द सिंगल बॉन्डेड सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन अल्केन सेड टू हॅव स्ट्रॉंगेस्ट बॉन्ड? नाही, सिंगल बॉन्ड स्ट्रॉंगेस्ट बॉन्ड नसतो. पहिली गोष्ट, हा क्वेश्चन चुकला. डबल बॉन्ड आणि ट्रिपल बॉन्ड. सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन मध्ये ट्रिपल बॉन्ड इज स्ट्रॉंगर दॅन डबल बॉन्ड, डबल बॉन्ड इज स्ट्रॉंगर दॅन सिंगल बॉन्ड, सिंगल बॉन्ड इज अ विकेस्ट बॉन्ड. अनुष्का, तुझ्या क्वेश्चनचा आन्सर, ऍक्च्युली तुझा क्वेश्चन चुकला. ट्रिपल बॉन्ड इज स्ट्रॉंग, ट्रिपल बॉन्ड इज स्ट्रॉंग ऍज कम्पेअर टू डबल अँड सिंगल. हायड्रोकार्बन इतकं छान आहे ना मुलांनो, नाव विसरलो मी त्या मुलीचं. ठीक आहे, ते पण मी तुला समजून सांगेल. तुझा जो क्वेश्चन होता ना अनुष्का, आपण आपलं एक चॅप्टरच आहे हायड्रोकार्बन नावाचं. ठीक आहे, चला, आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, मला कमेंट करून सांगा. आणि उद्या पण आपण सेम टायमिंग सेम लेक्चर कंटिन्यू करणार आहोत. ओके, तर मला कमेंट करून सांगा, आर यू सॅटिस्फाईड? एक्सप्लेनेशन मी देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला लेक्चर कसं वाटलं, आवडलं का तुम्हाला लेक्चर? ओके, आणि ऍक्च्युली झालं काय माहिती का, आजच्या लेक्चरला मला तुम्हाला जे द्यायचं होतं ना, ते बाजूलाच राहून गेलेलं आहे. म्हणजे तो टॉपिक आपला बाजूलाच राहिलाय. आपण बाकीच्या टॉपिक वरती खूप डिस्कशन केलंय, की ठीक आहे ते सुद्धा होतच, पण सिलेबस पण आपल्याला कव्हर करायचं. सिलेबस म्हणजे आपल्याला मेन सायन्स पण आपल्याला कव्हर करायचं, आपलं जे आपल्याला स्टडी करायचं. येस येस येस, थँक्यू व्हेरी मच, थँक्स अ लॉट, थँक्यू व्हेरी मच. चला, आणि एक लक्षात घ्या, जे मुलं आज जॉईन झालेत ना, त्यांना एक नवीन मेसेज मला द्यायचा आहे, जो मी कालच्या मुलांना दिला होता. आपल्याला रट्टा मारायचा नाहीये, तुम्हाला रट्टा मारायला स्टुडंट बनायचं नाहीये. 2 वर्षात तुम्हाला मॅट्रिक्स मध्ये कॉन्सेप्ट क्लिअर असणारी मुलं बनायचे, की जे कॉन्सेप्ट कुठे इम्प्लिमेंट करायचे असतात तुम्हाला तुमच्या कॉम्पिटिटिव्ह एक्झामला. त्यामुळे इथून पुढे लक्षात ठेवा, इज कॉल्ड ऍज, ठीक आहे, इज कॉल्ड ऍज म्हणून तुम्हाला 1 मार्क मिळून जाईल, बट त्या इज कॉल्ड ऍजचा म्हणजे डेफिनेशन, रट्टा मारलेल्या डेफिनेशनचा मिनिंग पण तुम्हाला कळणं गरजेचं. ठीक आहे, चला, आज ऍक्च्युअली मी खूप वेळ जास्त तुमचं घेऊन टाकलंय. सर मे बी वेटिंग फॉर यू. चला, मी ते लेक्चर थांबवते मुलांना. सो बाय बाय, टेक केअर. Good morning, students.
सगळ्यांना ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर असेल प्लीज चॅट बॉक्स मध्ये सांगा. ठीक आहे. ओके, सो बिफोर वी स्टार्ट द सेशन, ऍक्च्युअली मी 10-15 मिनिटं आधी जॉईन झालेलोच होतो, सरांचं लेक्चर बघतच होतो मी. तर एका स्टुडंटनी क्वेश्चन विचारला होता आणि त्याचं एक्सप्लेनेशन सरांनी खूप छान दिलं. इलेक्ट्रॉन रिगार्डिंग होता, बट तो थोडासा फिजिक्स मध्ये पण येतो, तर मला असं वाटतं मी पण थोडंसं त्याच्यामध्ये ऍड करतो गोष्टी. सरांनी त्याला खूप चांगल्यापणे एक्सप्लेन केलं केमिस्ट्री पॉईंट ऑफ व्ह्यू. त्याला फिजिक्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी पण आपण बघूया, कारण की केमिस्ट्री आणि फिजिक्स मध्ये खूप सारा को रिलेशन आहे. ओके, सो क्वेश्चन असा होता की सर, इफ युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन स्टेट्स दॅट एव्हरी पीस ऑफ मॅटर अट्रॅक्ट्स एव्हरी अदर, देन व्हाय इलेक्ट्रॉन्स रिपेल इच अदर. ओके, असा क्वेश्चन होता, राईट? कोणी विचारलेला क्वेश्चन? आदित्य का? माईक ऑन करून तुम्ही सांगू शकता कोणी क्वेश्चन विचारलेला हा? हो सर, मी विचारलं. अभिषेक. ओके, सो खूप चांगला क्वेश्चन आहे आणि तुम्ही या गोष्टीबद्दल क्युरियस राहिला पाहिजे की तुम्हाला जे काही तुम्हाला वाटतंय की असं का होतं तसं का होतं, तुम्ही ओपनली विचारलं पाहिजे. त्यानेच तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होणार आहे. बरोबर? सो एक लक्षात ठेवा, इलेक्ट्रॉन्स एकमेकांना रिपेल करतात. दॅट इज ऍब्सोल्युटली ट्रू. बट ते एकमेकांना ग्रॅव्हिटेशनल फोर्सने अट्रॅक्ट करत नाही, हे तुम्ही थिंक करणं चुकीचं आहे. इलेक्ट्रॉन्स अट्रॅक्ट इच अदर बाय ग्रॅव्हिटेशनल फोर्स, बट अनफॉर्च्युनेटली ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज द वीकेस्ट फोर्स इन नेचर. आणि यांच्यातलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स एवढा वीक असणार आहे कारण की इलेक्ट्रॉनचे मासेस खूपच कमी आहेत. किती आहे मास इलेक्ट्रॉनचा? तुमचं वजन विचार, तुमचं मास किती आहे? 50 kg, 40 kg, 30 kg, 60 kg. इलेक्ट्रॉनचा मास किती आहे? 0.00000000000 असे 30 झिरो लिहिल्यावरती, 30 झिरो लिहिल्यावरती 91 किलोग्रॅम. आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिंग द वीकेस्ट फोर्स एवढ्या छोट्या मास साठी तो ऑलमोस्ट नेग्लिजिबल असतो. ऑन द अदर हँड यांच्यामध्ये जो इलेक्ट्रोस्टॅटिक रिपल्शन फोर्स असतो, इलेक्ट्रोस्टॅटिक रिपल्शन फोर्स, विच इज गिवन बाय समथिंग कॉल्ड एज कुलोम्स लॉ. Newton's law gives the gravitational attraction, Coulomb's law gives the repulsion, and Coulomb's law is the second strongest force in the nature. आपण पुढे जाऊन शिकणार आहे फोर्स म्हणून एक लेसन आहे. तर नेचर मध्ये 4 फंडामेंटल फोर्स एक्झिस्ट करतात, ओनली 4 फोर्सेस. तुम्ही किती पण फोर्स घ्या, त्याला आपण 4 फोर्स मध्येच डिवाइड करू शकतो. आणि त्या 4 फोर्स मध्ये ग्रॅव्हिटी इज द वीकेस्ट फोर्स. ओके, अँड द स्ट्रॉंगेस्ट फोर्स इज न्यूक्लिअर फोर्स, स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स, जे आपण पुढे जाऊन बघणार आहे. जस्ट तो पॉईंट एक मी फिजिक्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ऍडिशन करणार होतो. केमिस्ट्रीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सरांनी खूप चांगलं सांगितलं, बट फिजिक्स मध्ये पण थोडा येतो. सो आय थॉट हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे, पुढे जाऊन येणारच आहे की इलेक्ट्रॉन मध्ये देयर इज ग्रॅव्हिटेशनल अट्रॅक्शन, बट अनफॉर्च्युनेटली इट इज व्हेरी व्हेरी वीक. म्हणजे जसं की इलेक्ट्रोस्टॅटिक रिपल्शन 1000 असेल, 1000 रिपल्शन असेल, 1000 न्यूटनने एकमेकांना तर रिपल करतात, तर ग्रॅव्हिटी फक्त 1 न्यूटन असेल. सो 1000 समोर 1 कुठे स्टँड करणार आहे? सो ऑब्वियसली वी से की इलेक्ट्रॉन्स रिपेल इच अदर. इज इट क्लिअर? ओके, ग्रेट. सो आता आपण चालू करतो आहे एक नवीन कॉन्सेप्ट आज. जसं की तुम्हाला माहित आहे या वीक मध्ये वी विल बी कव्हरिंग बेसिक्स. सो आज मी असं ठरवलं की आज आपण सिरीज पॅरलल रेझिस्टर्स वरती थोडंसं डिस्कशन करू. सिरीज अँड पॅरलल रेझिस्टर्स तुम्हाला हे ऑलरेडी झालेलं आहे, बट आज आपण थोडं काही नवीन शिकणार आहे आणि एक फास्ट वे ऑफ सॉल्व्हिंग शिकणार आहे. ओके, सो आजचा पॉईंट खूप छोटा आहे, ऑलरेडी तुम्हाला झालेला आहे, बट वी आर जस्ट कव्हरिंग द बेसिक्स. जे काही झालं आहे त्यालाच थोडं स्ट्रॉंग बनवायचं आणि नंतर त्याच्यावरती आज क्विज पण घेऊयात. आज या वीक मध्ये आपण सगळ्या एक एक क्विज घेऊयात, बट पुढच्या वीक पासून वन्स वी स्टार्ट विथ 11th स्टँडर्ड त्यानंतर रोज क्विज नसतील, तो टॉपिक संपल्यावरती त्याच्यावरती क्विज. ओके, आता या वीक मध्ये आपण काय करतो, एव्हरी डे वी विल स्टार्ट विथ समथिंग न्यू. सो इफ न्यू स्टुडंट ऍड्स इन द ग्रुप, त्याला आता हे टॉपिक कालच्या लेक्चर वरती बेस्ड नाहीये. ओके, दिस इज कम्प्लिटली न्यू थिंग. So we will be focusing on this initially first 20 minutes. I will explain the concept and then we will have a quiz in last 10 minutes. आजची क्विज थोडीशी जास्त डिफिकल्ट आहे कालच्या कंपॅरेटिव्हली, पण टाइम पण जास्त देणार आहे. 90 सेकंड्स एका प्रश्नात, 1.5 मिनिट. सो आरामात तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आरामात म्हणजे करेक्ट पण सॉल्व्ह करायचं आणि फास्ट पण करायचं, बट सफिशियंट टाइम दिलेला आहे. सो लेट्स स्टार्ट गाइस.
सगळे आहेत का रेडी? Shall we start the session? Okay, ठीक आहे. Let's start. Series and parallel resistors. सगळ्यात पहिलं, what is meaning of a resistor? I will ask you a question. Everyone is 10th pass officially now. What is the difference between a resistor and a resistance? Anyone mic on करून सांगू शकतात? रेझिस्टर, रेझिस्टन्स या दोन गोष्टींमध्ये काय फरक आहे? येस आदित्य, दिवेश. Sir, resistance is the hindrance in the moving of electrons. Okay. And resistor is anything which is connected, means like a cell, switch. Cell is not a resistor. Resistor causes resistance. हा बरोबर बोलला. रेझिस्टर कॉजेस रेझिस्टन्स. म्हणजे रेझिस्टर हा एक डिव्हाइस असेल किंवा एक कॉम्पोनंट असेल. म्हणजे तुम्ही दुकानात जाऊन रेझिस्टर मागणार, रेझिस्टन्स नाही मागणार. तुम्ही डिव्हाइस मागणार ना, रेझिस्टर द्या, 4 ओहमचा 10 ओहमचा रेझिस्टर द्या, आणि तो आणल्यावरती त्याला सर्किटमध्ये व्हेन यू कनेक्टेड इट विल शो द प्रॉपर्टी कॉल्ड एज रेझिस्टन्स. सो रेझिस्टन्स इज द प्रॉपर्टी which is shown by a device or a component, electrical component called as resistor. Okay, so that is the basic difference. Resistance is the property, resistor is the device or the component. Now when these components, resistors, are connected in series and parallel, how they interact, how they effectively give the final resistance. Let's discuss that point now. पहिला पॉइंट तर होपफुली सगळ्यांना समजलाय, रेझिस्टर रेझिस्टन्स मध्ये काय डिफरन्स आहे. बघा आता जर एक रेझिस्टर 2 ओहमचा याला मी सिरीज मध्ये कनेक्ट केला दुसऱ्या रेझिस्टर बरोबर 3 ओहमच्या, तर याला म्हणतात सिरीज कनेक्शन. सिरीज मध्ये बघा हे तुम्हाला शिकवलं असेल, बट नीट लक्ष द्या, बिकॉज गोष्टी डिफिकल्ट होत जातील हळूहळू. इवन दो यू नो दिस, बट स्लोली वी विल इन्क्रीज द लेवल. फर्स्ट ऑफ ऑल, 2 रेझिस्टर्स आर सेड टू बी इन सिरीज ओनली इफ त्यांच्यामध्ये करंट जो पहिल्यामधनं पास होतोय ना, तोच करंट ऍज इट इज दुसऱ्यातनं गेला तर त्याला आपण सिरीज म्हणतो. सिरीज कधी म्हणतो दोन रेझिस्टर्सला आपण? इफ करंट विच इज पासिंग फ्रॉम द फर्स्ट रेझिस्टर सेम ऍज इट इज करंट पासेस थ्रू द सेकंड रेझिस्टर, देन वी से दैट इस पूरे कॉम्बिनेशन का ए एंड बी पॉइंट के अबाउट नेट रेजिस्टेंस कितना है? व्हाट इज द आंसर गाइस? नेट रेजिस्टेंस कितना है सीरीज में? हे माहिती आहे का सगळ्यांना? 5 ओहम. व्हेरी गुड. द आन्सर इज 5 ओहम. आय होप 10th 9th 8th कधीतरी तुम्ही हे शिकला असाल. सिरीज मध्ये वी स्ट्रेट अवे ऍड देम. सो व्हाट इज द फॉर्म्युला फॉर सिरीज? इफ R1 R2 R3 are connected in series, then we simply add them. R1 plus R2 plus R3. In this fashion, we add them. This is what is RAB. AB म्हणजे extreme points about the net resistance. RAB is R1 plus R2 plus R3. अजून एक असेल तर plus R4, अजून एक असेल plus R5 and so on. So इथे आन्सर येणार आहे 5 ओम. काय रूल सांगितलाय मी? बघा, सिरीज आणि पॅरलल हे चित्रावरून नाही ओळखायचं की फिगर असं आडवा आडवा म्हणजे सिरीज, उभं उभं म्हणजे पॅरलल, असं पण काही जण करतात. दॅट इज नॉट द करेक्ट वे. ओके, आय विल शो यू वन एक्झाम्पल, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल मी असं काम. लेट अस कन्सिडर दिस क्वेश्चन. दिस इज पॉइंट ए and 10 ohm. Five ohm. Tell me, A आणि B या पॉइंटच्या अबाउट what will be net resistance? Whether A and B, these two resistors are in series or they are in parallel. What do you think? Series. But ते तर वर खाली आहेत. They are not parallel. But same current flows. current is passing through the whole म्हणून circuit. म्हटलं मी तुम्हाला But चित्र same बघून current काय flows. Yes, correct. Whenever the current in the circuit remains same, इथनं करंट निघाला समजा, इकडे आपण बॅटरी लावली असेल, इथनं करंट, when the current will flow, the current that is flowing through 10 ohm resistance, same current will then travel through 5 ohm, and answer will be these two are in series, so net 15. resistance is 15. In fact, this figure can also be written as, this figure is equivalent to A 10 5 B. This and these figures are same. या ज्या नुसत्या वायर असतात ना, त्या वायर तुम्ही कमी जास्त कसं पण करू शकता.
हे मॅटर नाही करत. मेन असतात रेझिस्टर्स. सिन्स दे आर इन सिरीज दिस इज इक्विव्हॅलंट टू दिस. हे दोन्ही इक्वल आहे. सो सिरीज रेझिस्टन्सचा कॉन्सेप्ट समजलाय का? व्हॉट इज द मिनिंग ऑफ सिरीज रेझिस्टन्स? द फर्स्ट थंब रूल, एक नंबर की करंट शुड रिमेन सेम. And if current remains same, you can directly add it. Now, in case if resistors are more, just the resistors 2 ohm, 3 ohm, 5 ohm, 10 ohm, असं जर काय विचारलं, still the answer will be very simple. It is simply the addition. बघा सिरीज मध्ये मला वाटत नाही कोणाला काही इश्यू येणार. तो सिरीज मध्ये we just keep on adding. Okay, we just keep on adding. मी समजा in case असं दाखवलं असतं, will it change the answer, guys? Will it change the answer? No, No. sir. No. Current No. No. it will remain same throughout. याला तुम्ही वाकडा करा, तिकडनं वाकडा करा, कसं पण करा. असं करा तुम्ही, हा A 2 3 5 10 आणि पोचलो B ला. स्टिल ऑल ऑफ देम आर इन सिरीज. सिरीज म्हणजे करंट शुड रिमेन्स. शेप ऑफ द वायर इज नॉट डिपेंडेंट. शेप पे इट इज नॉट डिपेंडेंट. सिरीज मध्ये होपफुली थिंग्स आर क्लिअर. लेट्स मूव टू पॅरलल नाउ. पॅरलल मध्ये थोडस थिंग्स आर डिफिकल्ट कैलकुलेशन वाइज. देखो पैरेलल मतलब क्या? This is suppose resistance 10 ohm and this is resistance 20 ohm. And if the current is coming from this side, and now see current is not same, current is splitting. Current is splitting. So current splits. Series मध्ये current split नव्हता होत. Same current was passing through all the resistors. Parallel मध्ये असं होत नाही. Parallel मध्ये when the current comes, it splits. आणि नुसतं split होत नाही तो. Split झाल्यानंतर पुढे जाऊन it recombines again. काय होतो तो परत? रिकंबाईन. म्हणजे स्प्लिट झाला आणि परत मीट झाला आणि नंतर पुढे गेला. Then these two are in parallel. Otherwise they are not. समजा करंट रिकंबाईन होत नसेल, you cannot say they are in parallel. They are in parallel only when current splits and recombines. ठीक आहे. This is the concept of parallel. Parallel मध्ये current should split and further again recombine. Then we say that these two resistors are in parallel. मग त्याच्यामध्ये voltage, how current splits, all that stuff will come into 11th standardचा 10th lesson का 11th lesson आहेच current वर. Don't worry. आता सध्या आपण डेप्थ मध्ये जात नाही, आपण मागच्या गोष्टी रिवाइज करतो. सिरीज पॅरललच बघतो. सो मी जास्त डिटेल मध्ये नाही जाणार इथे. जस्ट मला हे सांगायचं these two are in parallel. नाउ इन केस जर तुम्हाला माहित असेल व्हॉट इज द फॉर्म्युला, मला आन्सर नाही पाहिजे, आय एम नॉट एक्सपेक्टिंग आन्सर. मला पाहिजे फॉर्म्युला. व्हॉट इज द फॉर्म्युला? 1/r is equal to 1/r1 plus 1/r2. Yes. आपण काय लिहितो बघा, 1/rp डिवाइड 1/rp. जिथे rs लिहिलं होतं, rs stands for resistance in series. We are going to write 1/rp resistance in parallel and 1/rp is 1/r1 plus 1/rp. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम काय सांगतो? मुलं काय करतात, स्टुडंट्स हे वन अपॉन r1 प्लस 1/r2. r2 किती आहे? r2 is 20. So 1/10 plus 1/20. How to solve it? हा एक मोठा इश्यू असतो. Still, can anyone help me how to solve this thing? By LCM. LCM. एक आहे LCM. फर्स्ट अप्रोच इज LCM. सेकंड अप्रोच इज क्रॉस मल्टिप्लिकेशन. पण माहिती असेल तुम्हाला, जस्ट क्रॉस मल्टिप्लाय. ओके, फर्स्ट इज LCM. LCM बेस्ट वे आहे. 10 आणि 20 चा LCM 20 आहे. 10 आणि 20 चा LCM 20 आहे. याला रिक्वायर्ड आहे 2. बिकॉज 10 ला 2 ने मल्टिप्लाय केली की तो 20 होईल. and 20 denominator is 20. So 2 into 1 is 2 plus this is already 20. So 1. So 3/20. Is this clear? Addition part? Yes? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Students generally face problem in fractions. So this is fraction addition. आता स्टुडंटनी हे आन्सर काढल्यावरती त्यांना वाटतं खूप मोठी अचीवमेंट झाली. सो ते खूप खुश होऊन जातात आणि हे आन्सर लिहितात.
but that is not the answer because that is 1 by RP. रेसिप्रोकल. त्याला अजून Reciprocal. आपण त्याला लास्ट स्टेप मध्ये काय करतो, वी टेक द रेसिप्रोकल, उलट करतो त्याला, बिकॉज दिस इज नॉट आरपी, दिस इज 1 बाय आरपी. तुला उलट पण करायचं आहे. वन्स यू रिव्हर्स इट, टेक द रेसिप्रोकल, नाउ इट इज 20/3 ओहम. दिस ओहम इज नॉट करेक्ट. ओके, सो व्हेन यू टेक द रेसिप्रोकल, दिस इज युअर आन्सर. हे तुमचा आन्सर आहे. पॅरलल मध्ये व्हॉट इज द रूल? करंट शुड स्प्लिट अँड रिकंबाईन. सेकंड, पॅरलल मध्ये हाऊ डू वी ऍड टू रेजिस्टर्स? या फॉर्म्युलाने. इफ देअर वर 3, तिसरा पण असता इथे, तर प्लस 1 बाय R3 आला असता. चौथा पण असता, प्लस 1 बाय R4 आला असता. आणि खूप सारे ऍड करत गेलो. अँड दिस इज हाऊ यू आर गोइंग टू सॉल्व. बट मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो. सी, whenever parallel wala question will come, 99% of time there will be only 2 resistors and 1% of time there will be 3, 4, 5, 6 किंवा जास्त. 99% of time there will be only 2 resistors. आणि जर आपल्याला माहिती आहे की 99% मेजॉरिटी ऑफ टाइम इफ 2 resistors are going to be there, फक्त 2च रेजिस्टर्स असणार आहेत, तर आपण या फॉर्म्युलाला थोडस सिम्प्लिफाय करूया. काय करूयात? सिम्प्लिफाय, सो दॅट आपलं कॅल्क्युलेशन फास्ट होईल. मी काय करतो बघा, आय नो दॅट क्रॉस मल्टिप्लिकेशन मला जमतं. सो R2 into 1 is R2 plus R1 into 1 is R1. And what will be in denominator, guys? What will be in denominator? R1 into R2. R1 into R2. R1 into R1 into R2, because that is the multiplication. And still this is not the answer. Last step मध्ये we will reverse it. So RP is equal to काय येईल? R1 R3 2 R2 upon R2 plus R1. R1 plus R2. तुम्हाला वाटेल हे काय आलं मध्येच कॉम्प्लिकेटेड, आधी चांगलं होतं सगळं. तर हे चांगलंच आहे, नो प्रॉब्लेम. बट जसं मी बोललो, 99% ऑफ टाइम 2च रेजिस्टर्स असणार आहेत. सो आपण स्वतःची लाईफ कशाला डिफिकल्ट करून घ्यायची एवढं कॉम्प्लेक्स करण्यापेक्षा. सो आपण त्यासाठी हा शॉर्टकट लर्न करतो. हा एक शॉर्टकट आहे आणि शॉर्टकट असा सांगतो की रिझल्टंट रेजिस्टन्स फॉर 2 पॅरलल रेजिस्टर इज सिम्पली प्रोडक्ट अपॉन सम. काय आन्सर आहे? मल्टिप्लिकेशन अपॉन ऍडिशन. प्रोडक्ट म्हणजे मल्टिप्लिकेशन, अपॉन सम म्हणजे ऍडिशन. म्हणजे जर तुम्हाला मी एक क्वेश्चन दिला की 4 ओहम आणि 6 ओहम यांचा रिझल्टंट काय येणार आहे, आता तुम्ही 1 बाय 1 बाय करत नाही बसायचं, करा मल्टिप्लाय. काय आन्सर येईल? 2.4. काय ऍडिशन? 2.4. सो डायरेक्टली आन्सर एका स्टेप मध्ये, युअर आन्सर इज 2. नो नीड टू डू दिस 1 बाय 4, 1 बाय 6 दरवेळेस करत बसण्यापेक्षा आपण याच्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 सेकंड घालवू. त्यापेक्षा डायरेक्टली नाव वी नो इफ देर आर 2 प्रोडक्ट अपॉन सम, दिस बिकम्स द शॉर्टकट. हा, बट इफ देर आर 3, तर मग इज्जतीत हा फॉर्म्युला. इथे बिलकुल कुठला शॉर्टकट नाही वापरायचा की प्रोडक्ट बाय सम करूया, R1 R2 R3 अपॉन 9. तिथं नाही. 3, 4, 5, 6 असतील तर इज्जतीत हा फॉर्म्युला वापरा, इथे डोकं नका वापरा. पण 2 असतील जे 99% ऑफ टाइम असणार, मोस्टली असणार. सो 2च असतील तर if there are only 2 resistors, then we always go with this formula, that is product upon sum. Is this concept of product by sum clear? Yes, So sir. तुम्हाला लक्षात ठेवायचं सिरीज रेजिस्टन्स काय असतो. मी आधीपासून सगळ्या स्लाइड्स दाखवतो, पटकन तुम्ही लिहून घ्या. सिरीज रेजिस्टन्स काय असतो? करंट रिमेन्स सेम. यू कॅन राईट डाऊन द फॉर्म्युला. याला कुठलाही शॉर्टकटची गरज नाहीये, ऑलरेडी ऍडिशन आहे, सिंपल आहे. प्रॉब्लेम येणार आहे पॅरलल मध्ये. सो फर्स्ट राईट दिस स्लाइड. पूर्ण नका लिहू, एक फक्त एक्झाम्पल घेऊ शकता तुम्ही. येस आपण करणार आहे आता कॉम्प्लिकेटेड सर्किट्स करणार आहे. पॅरलल सिरीज एकत्र आले तर काय, तेच तर आता करायचं आपल्याला, आणि त्याच्यावरतीच तर मेंटिक क्विज आहे. हे झालं की डन म्हणून पाठवा फर्स्ट स्लाइड. सिरीज मध्ये की पॉइंट असा आहे, करंट शुड रिमेन सेम, शेप मॅटर करत, शेप असा कसा म्हणा, करंट सेम, ऑल आर इन सेम. नेक्स्ट स्लाइड. पॅरलल. 2 resistors, 1 resistor, 2 resistors, 1 resistor, 1 resistor. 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 2 resistors,
important concept is parallel में current splits, and then recombines. Then they are in parallel. Current should split and then recombine. And this is the formula. No need to write examples. I directly write down the formula. We will be solving examples. Don't worry. आज थोड़ा सा लेट चालू झाले, थोड़ा एक्सटेंड कर. अगर सर जॉइन झाले. हॅलो सर, आलोय. सर ऐका ना, माझं लेक्चर 10-20 मिनिट थोडं लेट मिळालं. 15 मिनिट्स घेऊ एक्स्ट्रा. कधी स्टार्ट? किती वाजता स्टार्ट करू? 11:10 ला चालू झालं. ठीक आहे. ओके. रेजिस्टर सर्कल मध्ये पण असतात का? हो सोहम. रेजिस्टरला खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण शिकणार आहे, पण आता सध्या नाही काय. आपण पुढे जाऊन ओहम्स लॉ जो आहे ना, तो एकच लॉ आपल्याला आहे. मला आता आपण ओहम्स लॉ, मला म्हणजे माझ्या तुमच्या लेवलला घेऊन सांगतोय, आपल्याला ओहम्स लॉ येतो. When we will go into 11, sorry 12, we will study more laws like Kirchhoff's laws. Kirchhoff's law शिकल्यावरती आपण ओहम्स लॉ आणि Kirchhoff's law कॉम्प्लिकेटेड सर्किट साठी वापरतात. ते Kirchhoff's law वापरून आपण कॉम्प्लेक्स नेटवर्क्स पण काढू शकतो. मग रेजिस्टर सिस्टम वेगवेगळ्या शेप मध्ये रेजिस्टर कसे पण दिले असतील, स्टिल यू कॅन फाइंड त्याचा रिझल्ट काय. पण आजच्या सेशन मध्ये फक्त ओहम्स लॉ सॉल्व्ह होते असेच असणार आहे. मेंटी आहे डोंट वरी. चलो नेक्स्ट स्लाइड मध्ये यू शुड राइट दिस शॉर्टकट. त्या शॉर्टकटचा मेन हे काय आहे, व्हॅलिडिटी कुठे यायची फक्त ओनली व्हॅलिड फॉर 2 पॅरलल रेजिस्टर. 3, 4, 5, 6 साठी दिस इज द फॉर्म्युला जो तुम्ही ऑलरेडी दिला आणि तुम्हाला प्रूफ पण करून दाखवलं कसं आलं. यू कॅन जस्ट राइट दिस. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते पण घेऊन घ्या कसं आलं and show it. आवाज मला कमी येत असेल. डन. आता 2-3 अजून मी तुम्हाला सिरीज आणि पॅरलल मध्ये पॉइंट सांगणार आहे. तुम्ही तुमच्या बुक मध्ये सिरीज बद्दल पॅरलल बद्दल काही लिहिलं असेल तर थोडी स्पेस तुम्ही यू कॅन फाइंड सम स्पेस ओव्हर देयर अँड राइट दॅट दोज पॉइंट्स. द पॉइंट दॅट यू विल राइट क्लोज टू सिरीज इज, क्लोज टू सिरीज तुम्ही काय लिहिणार आहे, RS म्हणजे सिरीजचा रिझल्टंट 1, 2, 3, 4 जेवढे दिले असतील ना त्या सगळ्यांचा रिझल्टंट इज ऑलवेज greater than individual resistors. मी रीड करून दाखवतो काय आहे ते. RS is always greater than individual resistors. म्हणजे बघा आधी समजून घ्या नंतर तुम्ही लिहून घ्या. If I have 2 ohm, if I have 3 ohm and if I have 4 ohm आणि इकडे 6 ohm, तर 2, 3, 4 आणि 6 सिरीज मध्ये लावले असतील त्यांचा रिझल्टंट आपल्याला सगळ्यांना माहित आहे 15 आणि हा 15 याच्यापेक्षाही मोठा आहे, यापेक्षाही मोठा आहे, यापेक्षाही मोठा आहे, यापेक्षाही मोठा. सो जर खूप सारे रेजिस्टर्स आपल्याला दिले असतील सिरीज मध्ये आपण त्यांना लावलं ना तर नेट रेजिस्टन्स वाढला पाहिजे आणि तो फायनली या सगळ्यांपेक्षा पण मोठा असतो आणि ऑब्व्हियसली मोठाच असणार. रिझल्टंट इज ऑलवेज ग्रेटर दॅन इंडिव्हिज्युअल. कोणी पण एक उचला आणि कम्पेअर करून बघा, असं कधीच होणार नाही की इंडिव्हिज्युअल पेक्षा छोटा आहे. पॉसिबलच नाही कारण की आपण ऍडच करत चुकलो. R1, R2, R3, R4. सो नेट विल ऑलवेज बी ग्रेटेस्ट. आणि ह्याचा उपयोग काय आहे, तो उपयोग असा आहे की फर्दर पुढे जाऊन आपण जेव्हा 12वीत जाऊ आणि आपण जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करू त्यावेळेस जेव्हा रिक्वायरमेंट असेल ना की आय वॉन्ट टू इन्क्रीज द रेजिस्टन्स, आय विल आस्क यू शुड आय गो विथ सिरीज ऑर पॅरलल. त्यावेळेस तुम्ही म्हणाल सर आय वॉन्ट टू इन्क्रीज रेजिस्टन्स ग्रेटर पाहिजे, आय शुड गो विथ सिरीज. सो सिरीज रेजिस्टन्सचा फायदा काय आहे की रेजिस्टन्स वाढवण्याची मदत करतो. हे सगळे सिरीज मध्ये ऍड केले की रेजिस्टन्स वाढतो. पॅरलल मध्ये उलटा आहे. पॅरललचा सीन समजून घ्या. RP इज ऑलवेज स्मॉलर
than the smallest. स्मॉलेस्ट जो असतो ना लॉट मध्ये, म्हणजे लॉट मध्ये स्मॉलेस्ट म्हणजे काय, 2 ओहम, 3 ओहम आणि 4 ओहम. सपोज इफ 2, 3 and 4 ओहम आय कनेक्ट इन पॅरलल, तर मला आन्सर तर माहित नाही काय येणार आहे, बट आय एम प्रिटी शुअर की जे काही आन्सर येणार आहे ना आरपी, इट विल बी स्मॉलर दॅन द स्मॉलेस्ट. म्हणजे ह्या तिघांमध्ये स्मॉलेस्ट कोण आहे, स्मॉलेस्ट 2 आहे, त्याच्यापेक्षाही छोटा आन्सर असतो. आन्सर 2 पेक्षाही छोटा असतो 100%. समजतंय तुम्हाला? सिरीज मध्ये रेजिस्टन्स वाढतो, इट इज ग्रेटर दॅन द ग्रेटेस्ट अँड दिस इज स्मॉलर दॅन द स्मॉलेस्ट. ग्रेटर दॅन द ग्रेटेस्ट, या सगळ्यांमध्ये ग्रेटेस्ट हायएस्ट कोण व्हॅल्यू आलाय 6, त्याच्यापेक्षाही मोठा आन्सर येतं सिरीज मध्ये. आणि तेच पॅरलल मध्ये लावल्यावरती स्मॉलर पेक्षाही स्मॉलर, स्मॉलेस्ट पेक्षाही स्मॉलर. पॉइंट समजलाय का, भावना पोचल्या का, काय म्हणायचं होतं? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. ठीक है. I hope these things are clear. Series में and parallel में you can just write it down. We will solve some questions now. I will take 4 to 5 questions. Once you are comfortable, उसके बाद we will start the quiz. Quiz मध्ये मी जे क्वेश्चन घेणार आहे तशाच टाइपचे क्वेश्चन, सेम नाहीये, तशाच टाइपचे क्वेश्चन. So let's start with the first question. 2 ohm, 5 ohm, 3 ohm, 10 ohm, A, B. Always remember, current should start from A and it should go to B. Example साठी आपण घेतो किंवा you can say B, it should start from B and come to A, तरी चालेल, काही प्रॉब्लेम. It depends तुम्ही बॅटरी कशी कनेक्ट करताय. Current starts from A and it goes to B. Current starts from A, it goes to B. If current starts from A, first it will split. It will split. Tell me guys, which resistors are in series in this figure? 5 by 3 are in series. 10 are in 10 series is in and parallel. 10 ohm 2, is in 5, 3. parallel. Ohm is in बरोबर, काही जण बरोबर बोलतात, थोडं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये, तरी मी ते सांगतो. करंट स्प्लिट झाल्यानंतर the current that is going to go in the upper part of the circuit, the current will remain same throughout. So ये तीनों क्या है, सीरीज. 3, 5 हे सीरीज मध्ये आहेत, सो यांचा आन्सर काय येईल 2, 3, 5 ऍड करा. 10 ohm. सर RE 5 ओम. बरोबर. वरच्याचा 10 येईल. आता बघा, ज्यांना समजलं त्यांनी आन्सर पाठवलं पण आहे, नो प्रॉब्लेम. बट मी एक्सप्लेन करतोय कारण की हा पहिलाच प्रश्न आहे. स्लोली तुम्हाला सॉल्व्ह करायचे. वरचा 10, खालचा 10. नाउ दीज आर क्लियर. 5 ohm. And parallel में what is the rule? Product upon sum. Whenever there are two resistors, product, इन दोनों का प्रोडक्ट कितना है 100 upon sum कितना है 20. आंसर इज 5 ohm. So इस फिगर का what is resultant resistance about AB? Resultant resistance about AB is 5 ohm. Are you getting this? Yes. Yes, sir. तुम्हाला काही प्रॉब्लेम? 2, 5, 3 का सीरीज मध्ये आहेत, समजलं? एक्सप्लेनेशन कळालं? सेम करंट सो तीनों भी सीरीज में है. उसके बाद करंट स्प्लिटिंग, रिकंबाइनिंग, सो दोनों पैरेलल में है. We will solve more question. Now this time I am expecting the answer should come from you. But everyone वर आन्सर नाही टाकायचं. तुम्हाला काय करायचं, तुम्ही चॅट बॉक्स मध्ये जाल ना, तर सबमिट आन्सर म्हणून एक खाली असेल डायरेक्ट मेसेज, सबमिट आन्सर, तिथे करायचं सबमिट. ठीक आहे? I will give you the question. Now this is slightly difficult. Question is, what is resultant resistance about AB? What is resultant resistance about AB? Answers should be given privately. क्या बात है, ईशानचा आन्सर आला आहे. व्हेरी गुड ईशान. बरोबर. आदित्य नाईक, सोहम देशपांडे, कुशल,
थोडस चेक कर एकदा आन्सर. अर्पिता आन्सर चेक कर. शार्दुल बरोबर. मी बरोबर वाल्यांचे वाचतोय पण खूप फास्ट येतात रे, मला वाचण्याच्या पलीकडे माझ्या स्पीडच्या. Very good, guys. Some students are not giving it correctly. They are doing the mistake while calculating the parallel. They are adding it in parallel. Parallel मध्ये ऍड नाही होत. Parallel मध्ये product upon sum करायचंय. बघा बघा लक्ष द्या. आपण करणार आहे अजून. डोंट वरी. पहिला नाही जमला तर लोड नाही घ्यायचा. 4-5 करू, देन वी विल गो फॉर द क्विज. जर पण तुम्ही कम्फर्टेबल नाही तोपर्यंत आपण इथे सॉल्व्ह करू. वन्स यू आर कम्फर्टेबल वी विल गो टू द क्विज. सी, सगळ्यात पहिलं करंट विल कम फ्रॉम दिस साइड. करंट विल स्प्लिट, वर जाईल खाली जाईल. जो करंट खालून गेलाय त्याला तर काही टेन्शनच नाही, त्याचा तर एकच पाथ आहे. प्रॉब्लेमॅटिक वरचा पाथ आहे. इथे वरच्या पाथ मध्ये पण करंट इज गोइंग टू स्प्लिट. करंट स्प्लिट झाल्यानंतर परत काय होतोय, रिकंबाईन. सो इफ द करंट रिकंबाइन्स वी से दीज टू रेजिस्टर्स आर इन पॅरलल. आणि त्यांचा पॅरलल काय येणार आहे, दोन रेजिस्टर्सचा पॅरललचा शॉर्टकट सांगितलाय. प्रोडक्ट 18 बाय सम 9. प्रोडक्ट इज 18, सम इज 9. 18 by 9 is what? 2. So ये पूरा रेजिस्टर जो है, ये पूर्णला काय लिहू शकतो मी? I can erase that whole thing and I can just replace it by what? 2 ohm. Simple. 6 and 3 becomes 2. ये 2 and ये 3 are in series because अभी current same है. 2 and 3 are in series, so it should give you what? इसका पूरा will be 5. ये ऊपर का 5 नीचे का 5 आर इन पैरेलल. पैरेलल में व्हाट वी डू, प्रोडक्ट अपॉन सम. 25 by 10, आन्सर इज 2.5. इनफॅक्ट मी तुम्हाला इथे अजून एक शॉर्टकट सांगतो. जर पॅरेलल मध्ये सेम सेम व्हॅल्यू वाले असतील ना, सेम सेम व्हॅल्यू म्हणजे 10 10, तर प्रोडक्ट अपॉन सम पण करायची गरज नाही, डायरेक्टली मेक इट हाफ. हाफ करून टाका. 5 आन्सर तुम्ही करून बघा. प्रोडक्ट करा, प्रोडक्ट 100 अपॉन सम 20, आन्सर 5च येणार. हाफ करून टाकायचं. आत्ताच्या क्वेश्चन मध्ये काय आहे, 5 ओहम 5 ओहम. प्रोडक्ट अपॉन सम विल गिव्ह यू 2.5. बट नवीन शॉर्टकट जो सांगितलाय इट इज व्हॉट, 5 आणि 5 मेक इट हाफ, इट इज 2.5. 5 का हाफ इज 2.5. काही जणांनी 5/2 आन्सर लिहिला आहे. दिस इज ऑल्सो करेक्ट वे ऑफ रायटिंग आन्सर. डोंट वरी, हे पण बरोबर आहे. 2.5 इज ऑल्सो करेक्ट. समजलं तुम्हाला एक्सप्लेनेशन? आपण अजून एक वन मोर नाही, खूप सारे करणार. डोंट, but speed is important, right? Speed is important. See, next question देखो. सर फर्स्ट व्हॅल्यू काय आहे? 18 12. एक काम करा, 18 12 घ्या आणि हा 10. 18 12 आणि 10. 18 12 आणि 10. 18 12 and 10. That's it. Since calculations थोडे मोठे कॉम्प्लिकेटेड आहेत म्हणून असं दिलं. अथर्व जोशी बरोबर, नाही सॉरी अथर्व अलोन. अखिलेश बरोबर. आदित्य नाईक बरोबर. आद्या चुकत आहे. कुशल बरोबर. हितेश, प्रणव, शार्दुल चुकत आहे. 17.6 नाहीये, 17.6 दोघांनी दिले, चुकत आहे. दिवेश, सर्वेश बरोबर. ऋषिकेश बरोबर. अर्पिता बरोबर. अभिनव बरोबर. सोहम बरोबर. जे स्टुडंट्स लेट आन्सर देत आहेत त्यांनी बिलकुल लोड घ्यायचं नाही. ठीक आहे, कॅल्क्युलेशन हळूहळू जमतात. सो तुम्ही फक्त आन्सर करेक्ट येण्याचा ट्राय करा. तुमच्याकडे टाइम खूप असणार आहे. यू हॅव टू गेट दी आन्सर राईट. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही ट्राय करा. अजून मी लगेच आन्सर सांगणार नाहीयेच. यू हॅव टू ट्राय. आता खूप सारे येतात. See, 18 and 12 are in parallel.
अँड पॅरलल मध्ये इनका रिझल्टंट विल बी व्हॉट, पॅरलल मध्ये रिझल्टंट विल बी व्हॉट, प्रोडक्ट अपॉन सम, प्रोडक्ट अपॉन सम, 36/5. प्रोडक्ट अपॉन सम म्हणजे 18 into 12 अपॉन 18 plus 12, 18 plus 12 is 30. आता 6 च्या टेबल मध्ये 6 3 जा 6 5 जा, हे 3 12 जा 36, 36/5 इफ यू डिवाइड इट. आता तुम्हाला हे डिवाइड करताना पण खूप लोड आला असेल, तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो कसं डिवाइड करायचं. जर डिव्हिजन बाय 5 करायचं असेल ना, तर बेटर वे आहे की तुम्ही याला डबल करून टाका, या नंबरला डबल करून टाका. इफ यू डबल दिस नंबर इट बिकम्स 72 आणि खाली 5 2 जा 10 बनतो आणि 10 ने डिवाइड करणं कधी पण सिंपल आहे. सो आन्सर होतो 7 पॉईंट. सो कुठल्याही नंबरला 5 ने डिवाइड करायचं असेल ना, तर 5 ने डिवाइड नाही करायचं, त्या नंबरला डबल करायचं, शिफ्ट करून टाका. म्हणजे 36 चा 72 7 पॉईंट, हा 7.2 आहे आणि हा 10 आहे, सिरीज मध्ये ते आन्सर इज 17.2. बरोबर. Sir, if you answer in fraction, is it okay? Yes, you can keep the answer 36/5. No, 36/5 plus 10 you have to do, right? That will be correct. You can keep it in fraction, but what happens is entrance exam mein options will be given in decimal, then you have to calculate it in decimal. If options are given in fraction, you have to keep it in fraction. So you must know both. Is it clear? Yes, sir. Chalo, one last question and then we will go to matrix. Net resistance you have to find. ईशानला चांगलंच जमतंय. बरोबर ईशान, व्हेरी गुड. चैतन्य करेक्ट. आदित्य, स्वयं, अक्षेश, मी ड्रॉ करता करताच ते लोक कॅल्क्युलेट करतात असं वाटायला लागलं. आणि हा सिंपल पण आहे खरं सांगते, फक्त तुम्हाला ते सुचलं पाहिजे की काय चालू आहे. व्हेरी गुड. ऑलमोस्ट एव्हरीवन इज गिव्हिंग करेक्ट आन्सर्स. ऑलमोस्ट. काही स्टुडंट्स करतात बरोबर, पण कॅल्क्युलेशन मध्ये मिस्टेक करतात, कॅल्क्युलेशन मिस्टेक मुळे आन्सर चुकतात. चलो लास्ट क्वेश्चन अँड देन एक मेंटी क्विज घेऊयात आपण पटकन. रिपिटेशन आहे, राईट, रिपिटेशन आहे. बघा 6 6 काय होणार, 6 6 विल बी 3, हाफ करायचं, हाफ. 3 3 सिरीज झालं, आता 3 3 सिरीज झालं, 3 3 सिरीज झाल्यावर काय देईल 6, परत 6 6 पॅरलल आलं, 6 6 पॅरलल आल्यावरती परत काय देईल, त्या अख्ख्याचं काय देईल आन्सर, त्या अख्ख्याचा आन्सर 3 होईल. अँड दिस होल 3 अँड अगेन दिस 3 इज इन series, so 3 3 will become what 6, so this whole network will become 6 and niche 6 hai, 6 6 is in parallel, so answer will be 3. समजलं का सगळ्यांना? ज्यांनी 12 कॅल्क्युलेट केला आहे, प्रॉब्ली 12 कॅल्क्युलेट कसं केलं असेल तुम्ही, 6 + 6 करून टाकलं असेल लास्ट स्टेपला. लास्ट स्टेपला 6 + 6 नाही होणार, दे आर इन पॅरलल. कळालंय का सगळ्यांना? येस सर. हो सर. Yes आता sir. बघा, there are 5 questions मेंटी क्विज में. I want everyone to answer all questions correctly. Don't worry about time. टाइम बद्दल टेन्शन घेऊ नका. यू हॅव गॉट 90 सेकंड्स, म्हणजे 1.5 मिनिट. सो आरामात सॉल्व्ह करा, करेक्ट आन्सर आलं पाहिजे, दॅट इज अवर टार्गेट. ओके, पॉइंट्स वगैरे ठीक आहे, तुम्ही टॉप 10 मध्ये नाही गेला तर काही लोड नाही. गेटिंग ऑल आन्सर्स करेक्ट इज इम्पॉर्टंट. फायनल आन्सर? फायनल आन्सर फॉर दिस इज 3. 6 and 6 will be in parallel. Now this is repetition circuit. 6 6 3 3 3 is in series, it becomes 6. This 6 and this 6 again is in parallel, it becomes 3. This 3 and this 3 is in series, it becomes 6. And this 6 and this 6 is in parallel, it becomes again 3. 3 ohm is the answer for this question. Yes, करायचं का चालू मेंटी क्विज? येस सर. ठीक आहे. सो मी आता मेंटी क्विजची स्क्रीन दाखवतो तुम्हाला. यू हॅव टू गो टू www.menti.com. मी परत एकदा रिपीट करतोय, घाई गडबड करू नका.
घाईमध्ये चुकीचे आन्सर करू नका. पाचही आन्सर करेक्ट सॉल्व्ह करणं हे जास्त महत्वाचं आहे. इव्हन तो तुमचा रँक 40 असेल 30 असेल काही लोड नाही. करेक्ट आधी आधी अॅक्युरेसी आपण गेन करू, हळूहळू स्पीड वाढवा. स्पीड हा टाइम बरोबर वाढणार. ठीक आहे. स्पीड विल इन्क्रीज विथ टाइम, बट आधी गेटिंग आन्सर करेक्ट शुड बी द फर्स्ट प्रायोरिटी. लेट्स स्टार्ट विथ द क्विज. सर कोड कोड देतो. दिस इज द कोड 28585024. 28585024 is the code. क्विकली गो अँड जॉईन. कसं जायचंय मी तुम्हाला सांगतो. जे नवीन स्टुडंट्स आहेत तुम्हाला काय करायचंय, झूम मिनिमाइज करून टाका. झूमला एक्झिट नका करू मीटिंगला, बट तुम्हाला ब्राउझर वरती जाऊन www.menti.com असं टाकायचं. तुम्ही दुसऱ्या मोबाईल वरून पण जॉईन करू शकता किंवा त्याच मोबाईल वरून करू शकता. तसं पण चालेल. लॅपटॉप वरून करू शकता, कशावरून पण करू शकता. मला वाटतं मोबाईल हँडी राहील क्विकली आन्सर देण्यासाठी. सो menti.com वर जाऊन कोड टाका. तिथे कोड विचारेल तुम्हाला. 28585024 असा कोड आहे. जर कोणाला जॉईन होण्यामध्ये काही इश्यू असतील तर मला सांगा झूम वरती. नवीन स्टुडंट्स मोस्टली काल तुम्ही नव्हता, काल पण एक अशीच क्विज घेतलेली. बघा या मीटिंग मध्ये तर 92 आहेत, त्याच्यामधनं 4 एक तर टीचरच असतात. सो 88 ऍटलीस्ट 80 तरी गेला पाहिजे काउंट. वी कॅन स्टार्ट विथ द क्विज. आणि सगळे सोपे क्वेश्चन्स आहेत, बिलकुल लोड घेऊ नका. आणि तुमचे रँक तुम्हालाच कळणार आहेत. सो डोंट वरी. नाव तुम्ही तुमचे ओरिजिनल टाकलं तर बरं होईल. अजून मी 2 मिनिटं थांबीन. आफ्टर 2 minutes we will start the quiz. 64 students have joined. फक्त 90 seconds आहेत पर क्वेश्चन. So it will hardly take 7 or 7.5 minutes to complete the quiz once we start. 71. कोणाला डाऊट, कोणाला प्रॉब्लेम येतोय का? कोड आहे 28585024. करेक्ट. कोड इज राईट. टू 28585024. That's right. जे ऑलरेडी जॉईन झाले आहेत त्यांनी थांबा मेंटीवरतीच. वी आर गोइंग टू स्टार्ट इन 1 minute नाउ. ऑलरेडी 74 स्टुडंट्स हॅव जॉईन. वी विल वेट फॉर 1 minute मोर. 80 क्रॉस होईल तोपर्यंत होपफुली. Okay, so let's start the quiz. You have to stay on Menti for the whole quiz. शेवटी लीडर बोर्डला परत झूम वरती या. ठीक आहे. आता मी मध्ये काही बोलणार नाही, डायरेक्टली मी चालू करतोय. सो तुम्ही तुमच्या स्क्रीन वरती एकदम रेडी राहा. लेट्स स्टार्ट द क्विज.
There is no negative marking. थोड्याशा स्टुडंट्सनी प्रॉब्ली मिस्टेक केला असेल तर नसेल 66 out of 73 very good ratio very simple question. सगळ्यांची युनिट ऑब्वियसली उपमा आहे. Some students, I guess, they are struggling with this type of question. तुम्हाला जर काही डाऊट असेल अशा म्हणून नसेल समजलं सिरीज पॅरलल मॅथ्स आपल्यामध्ये पण 66 स्टुडंट आहेत. काही स्टुडंट्सना नसेल समजलं की इंडिव्हिज्युअली कॉन्टॅक्ट करा काय म्हणतात. तुला पार्ट नसेल कळाला रिपीट पाहिजे असेल किंवा तुम्ही इव्हन व्हिडिओ रिपीट मध्ये बघू शकता. सेम व्हिडिओ YouTube वरती अपलोड केला ना. अरे हो मला ऍक्च्युली आय थॉट की मला डिफिकल्ट जाईल बट सगळे स्टुडंट्स खूपच चांगलं हे करतात. 30 सेकंड्स मध्येच ऑलमोस्ट सगळे मार्क करतात. सो टाइम थोडा जास्त झाला ऍक्च्युली. स्वयं इट इज नॉट 1 minute, it is 1.5 minute. ऍक्च्युली खूपच जास्त टाइम झाला. आय वॉज एक्सपेक्टिंग की तुम्हाला थोड्याशा गोष्टी डिफिकल्ट जातात बट तुम्ही एकदम डेंजर निघाला. Yes, 40 seconds sufficient. True. A question 62 students का जमा out of 72. Out of 73, sorry. 73 was 60. हे बघा तुमचा दुसरा दिवस आहे. क्वेश्चन थोडे सोपेच असणार आहे. हळूहळू लेवल वाढवूया. त्याची मी गॅरंटी देतो. तुम्ही म्हणाल एक दिवशी 6 ठीक आहे. 3 2 आणि 3 ठीक आहे. And the last question after this.
क्या बात 61 व्हेरी गुड. काही स्टुडंट्स मिस्टेक्स करतात काय नाही झालं पाहिजे आयडिया, पण तुम्हाला जर नसेल समजलं तुम्हाला मी दोन ऑप्शन देतो. एकदा परत तो व्हिडिओ बघा किंवा डाऊट विचार. Very good. Chalo, come back to Zoom. We will come back to Zoom. We will discuss the leaderboard and then we will end the session with already the बघूयात कोण आहे. ओके सो बघूयात कोण आहे टॉप 10 मध्ये. सो चैतन्य वॉज द क्विकेस्ट 4826 पॉईंट म्हणजे 5000 पॉईंट असतात एव्हरी क्वेश्चन 1000. आणि बघा डिफरन्स काहीच नाही. 47474747 एकदम मिली सेकंडचा डिफरन्स. ऑलमोस्ट एव्हरीवन परफॉर्म व्हेरी वेल. जे लोक 4000 प्लस असतील पॉइंट्स मध्ये त्यांनी खूप चांगलं परफॉर्म केलंय. ऑल द क्वेश्चन्स यू हॅव मार्क्ड ऑलमोस्ट करेक्टली. व्हेरी गुड गाइज. कॉंग्रॅच्युलेशन्स टू ईच अँड एव्हरी स्टुडंट इन दिस लिस्ट ऍज वेल एज दोज हू हॅव अटेम्प्टेड द क्विज. 73 स्टुडंट्स दिली आहेत. ज्यांना प्रॉब्लेम फेस झाले आहेत त्यांना मी दोन ऑप्शन दिले आहेत. एक तर परत व्हिडिओ बघा युट्यूब वरती अपलोड केलेला की कसं काढतोय आपण सिरीज पॅरलल रेझिस्टन्स. आणि जर तरी नसेल समजत तर इंडिव्हिज्युअली कॉन्टॅक्ट करा मला. माझा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि नंतर तुम्ही शिकवून घ्या ती गोष्ट जी नाही समजली. ठीक आहे. सो लेट्स एंड दिस सेशन गाइज. वी विल मीट टुमॉरो. चलो बाय बाय. आता तुमचं बायोलॉजी लेक्चर आहे त्याच्या पुढे. बाय सर. गुड डे सर. येस येस. आजची क्विज मध्ये थोडे क्वेश्चन इझी आणि टाइम जास्त झाला. बट डोंट वरी, उद्या आय विल कम अप विथ सम डिफिकल्ट क्वेश्चन आणि टाइम पण थोडासा कट टू कट असेल. बाय सर. बाय बाय. बाय सर. बाय सर. बाय सर. Aditya Naik, notes. Do we have to submit notes today? Notes you have to submit for mathematics. काय सरांनी काय सांगितलंय? पीसीएम चे सबमिट करायला सांगितलंय का? Sir said that he will tell, but at last he said that we will do it tomorrow. Okay, no issues then. We will do the submission. Homework part will be done tomorrow. Okay. Okay, sir. Bye, sir. Bye. Sir, the students who have taken maths don't have to wait now. Biology students should have to wait. If those who have dropped mathematics, they can leave.
Hello, good morning, student. Good morning. Good morning, sir. Morning, sir. Good morning. So today we are going to start with the first lesson of the biology. So in last lecture we have discussed some concepts, some basic concepts of the biology. So first lesson we are going to discuss with is the living world. Living world. Those who have joined today, they will also get benefit of this lesson. Living world. In last lecture we have discussed some characteristics of the living organism. And in today's lesson, we are, hello. या लेसन मध्ये हा जो लिव्हिंग वर्ल्ड लेसन आहे या लेसन मध्ये आपण डिस्कस करणार आहोत इन डिटेल द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे कॅरेक्टरिस्टिक्स इन डिटेल मध्ये आपण या लेसन मध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, सो इन लास्ट लेक्चर or in some basics we have discussed that the growth, reproduction, metabolism, ability to sense and respond, these are the characteristics of the living organism. But what should be a peculiar feature, what should be a distinctive feature of the living organism that differentiates living from the non-living? लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग याच्यामध्ये जो बॉर्डर लाईन आहे तो बॉर्डर लाईन क्रॉस करून एक असा कॅरेक्टरिस्टिक आपल्याला पाहिजे जो कॅरेक्टरिस्टिक फक्त तुम्हाला लिव्हिंग मध्ये दिसेल. मग आता खूप सारे कॅरेक्टरिस्टिक तुम्हाला माहिती की काल काही मुलांनी सांगितलं की ग्रोथ दाखवतात, रिप्रोडक्शन दाखवतात, मेटाबॉलिझम दाखवतात, जे रिॲक्शन दाखवतात. असे खूप सारे कॅरेक्टरिस्टिक जे आहेत ते लिव्हिंग ऑर्गॅनिझम दाखवतात. पण असं कोणतं कॅरेक्टरिस्टिक आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं ज्याला आपण डिफायनिंग म्हणू शकतो? डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक इज द कॅरेक्टरिस्टिक दॅट शुड बी प्रेझेंट ओनली इन द लिव्हिंग, राईट? That should not be shown by the non-living. So let us start with this discussion and let us discuss the first characteristic, that is a growth, right? तो आजच्या या लेक्चर मध्ये किंवा आजपासूनचे जे पुढचे लेक्चर असतील यामध्ये आपण इन डिटेल सर्व कॅरेक्टरिस्टिक जे आहेत ते डिस्कस करणार आहे. तर पहिलं कॅरेक्टरिस्टिक आहे ग्रोथ. ग्रोथ कशाला म्हणता रे तू? कॅन यू टेल मी व्हॉट इज अ ग्रोथ? ओके, प्लीज टेल मी व्हॉट इज अ ग्रोथ. आद्या, कॅन यू टेल व्हॉट इज अ ग्रोथ? कुंजल, करण, ईश्वरी, ईशान, कशाला म्हणणार ग्रोथ? कशाला म्हणतो आपण? इन्क्रीज इन मास. इन्क्रीज इन मास. आणखी कोण काय सांगता येईल? ग्रोथ आणखी कशाला म्हणू शकतो? येस, अथर्व, गीतिका, निमिषा. इन्क्रीज इन साईज. इन्क्रीज इन साईज, इन्क्रीज इन मास. अजून काय म्हणता येईल? आणखी काय सांगता येईल? डेव्हलपमेंट ऑफ बॉडी. डेव्हलपमेंट ऑफ बॉडी ऑर्गन्स इज द ग्रोथ. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता बघा मी काय तुम्हाला सांगतो ऐका. डेव्हलपमेंट ऑफ ऑर्गॅनिझम इज द ग्रोथ, बरोबर सांगितलं तुम्ही. इन्क्रीज इन साईज इज द ग्रोथ, हे सुद्धा बरोबर सांगितलं. आदित्य सांगतोय इन्क्रीज इन द मेंटल ॲबिलिटीज, येस दॅट इज ऑल्सो द ग्रोथ, त्याला पण आपण ग्रोथ म्हणूयात. पण जनरली ज्यावेळेस आपण ग्रोथ हा शब्द वापरतो प्लांट साठी वापरतो किंवा ॲनिमल्स साठी वापरतो. काय आहे ग्रोथ? इन केस ऑफ द प्लांट्स और इन केस ऑफ द ॲनिमल्स, ग्रोथ कॅन बी कन्सिडर्ड ॲज द इन्क्रीज इन साईज, राईट? इन्क्रीज इन साईज. आता साईज वाढते म्हणजे काय रे? साईज वाढते, इन्क्रीज इन साईज और द इन्क्रीज इन हाईट पण म्हणू शकतो आपण याला. इन्क्रीज इन साईज, इन्क्रीज इन हाईट कॅन बी कन्सिडर्ड ॲज द ग्रोथ. ठीक आहे. मग आता ग्रोथ जर इन्क्रीज इन साईज किंवा इन्क्रीज इन हाईट असेल, येस ईश्वरीने आणखी एक पॉईंट सांगितला, मल्टिप्लिकेशन ऑफ सेल्स, याबद्दल पण मी बोलणार आहे ईश्वरी. खूप खूप छान. ठीक आहे. तो इन्क्रीज इन साईज और इन्क्रीज इन हाईट कॅन बी कन्सिडर्ड ॲज द ग्रोथ. आता इन्क्रीज इन साईज झाली, इन्क्रीज इन हाईट झाली, म्हणजेच काय झालं रे? मास इन्क्रीज झालाय, राईट? देअर इज इन्क्रीज इन मास. पण ज्यावेळेस आपण मल्टी सेल्युलर ऑर्गॅनिझम्स कन्सिडर करतो, यू नो व्हॉट इज अ युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम? युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स आर बॅक्टेरिया और अमीबा, ठीक आहे, और पॅरामोशियम, हे सगळे युनिसेल्युलर. युनिसेल्युलर म्हणजे कोण रे? ज्यांच्याकडे सिंगल सेल असते, अशांना म्हणतो आपण काय? युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. पण जे मल्टी सेल्युलर आहेत, प्लांट्स, ॲनिमल्स, फंगाय, ठीक आहे, हे सर्व कसे आहेत? मल्टी सेल्युलर आहेत. म्हणजे मल्टी सेल्युलर ऑर्गॅनिझम आहे, त्यांच्यामध्ये ग्रोथ काय आहे? ग्रोथ इन केस ऑफ द मल्टी सेल्युलर ऑर्गॅनिझम इज द इन्क्रीज इन साईज और इन्क्रीज इन द हाईट, राईट? और यू कॅन से द इन्क्रीज इन मास. ठीक आहे. मग प्लांट मध्ये ग्रोथ काय रे? प्लांट मध्ये जी ग्रोथ होते ही ग्रोथ असते इनडेफिनाइट. या शब्दाचा अर्थ समजून घ्या. प्लांट मध्ये जी ग्रोथ होते ती आहे इनडेफिनाइट. इनडेफिनाइट मीन्स कंटिन्युअसली ग्रोथ होत राहते प्लांट मध्ये. ओके. आणि
अॅनिमल्स मधली ग्रोथ कशी आहे? लिमिटेड आहे. अॅनिमल्स मध्ये सर्टन एज पर्यंतच तुम्हाला हाईट वाढताना दिसते. सो इन्क्रीज इन हाईट जर हा क्रायटेरिया आपण कन्सिडर केला तर फॉर द प्लांट्स द हाईट इज इन्क्रीजिंग ड्युरिंग देअर लाईफ टाईम. त्यांच्या लाईफ टाईम त्यांचा झाडाचा शेंडा जो असतो, जो टीप असतो, स्टेमचा टीप असेल किंवा रूटचा टीप असेल, तो ग्रो होत राहतो. म्हणजे ग्रोथ काय इन केस ऑफ प्लांट? ग्रोथ इन केस ऑफ द प्लांट इज इनडेफिनाइट, इट इज नॉट लिमिटेड. ओके, बट इन केस ऑफ द अॅनिमल्स इट इज लिमिटेड अप टू द सर्टन एज. ह्युमन मध्ये हाईट किती एज पर्यंत वाढेल बरं सांगा बरं? जनरली किती एज पर्यंत वाढते हाईट ह्युमन मध्ये? 18 म्हणूया आपण. ठीक आहे, 18 वर्षापर्यंत जनरली जी असते हाईट वाढते. त्यानंतर हाईट जी असते ती वाढणं कमी होतं. ठीक आहे, पण साईज वाढू शकते. हे पटतंय का तुम्हाला? ओके, जरी 18 वर्षापर्यंत हाईट वाढणं थांबलं तरी पण जाड होऊ शकतो ना आपण, साईज वाढू शकते आपली. ठीक आहे, मग अॅनिमल्स मध्ये बघा ग्रोथ इज लिमिटेड, इज हाईट इज लिमिटेड अप टू अ सर्टन एज, म्हणून याला म्हणू आपण डेफिनाइट. कळलं? प्लांट मध्ये कशी आहे हाईट? हाईट आहे इनडेफिनाइट. मग अॅनिमल्स मध्ये हाईट जरी डेफिनाइट असेल तरी साईज काही प्रमाणामध्ये इन्क्रीज होऊ शकते. राईट? सो दिस इज कॉल्ड ॲज अ ग्रोथ. सो व्हॉट इज अ ग्रोथ? Growth can be considered as increase in size, increase in height or increase in mass in case of the multicellular organisms. ठीक आहे, मग आता जर युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्सचा मी विचार केला तर विचार करा बरं युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्सच्या बाबतीत. मी तुम्हाला सांगितलं बॅक्टेरिया असतात युनिसेल्युलर. काल आपण बॅक्टेरियाचं स्ट्रक्चर सुद्धा पाहिलं होतं. ठीक आहे ना, बॅक्टेरिया असतात युनिसेल्युलर. अमिबा सुद्धा आहे युनिसेल्युलर. माहितीये तुम्हाला? पॅरामोशियम पण आहे युनिसेल्युलर. ऐकले कधी अमिबा पॅरामोशियम बद्दल? हॅलो? येस सर. येस, अमिबा आहे युनिसेल्युलर, पॅरामोशियम आहे युनिसेल्युलर, बॅक्टेरिया आहेत युनिसेल्युलर. सो व्हॉट इज अ ग्रोथ इन केस ऑफ बॅक्टेरिया और अमिबा और पॅरामोशियम? कधी असं होतं की असं होईल का की अमिबाची जी सेल आहे ती खूप मोठी झाली, खूप मोठी झाली, तुमच्या डोळ्यांना दिसायला लागली? असं होईल का? नाही होणार. पॅरामोशियम जे असतात, अमिबा जे असतात, बॅक्टेरिया जे असतात, यांची ग्रोथ एका सर्टन लिमिट पर्यंतच होऊ शकते. का? कारण हे युनिसेल्युलर आहेत. मग व्हॉट इज अ ग्रोथ इन दिस केस? बॅक्टेरियाच्या केसमध्ये किंवा अमिबाच्या केसमध्ये किंवा पॅरामोशियमच्या केसमध्ये ग्रोथ इज द इन्क्रीज इन नंबर. काय? ऐकून घ्या. ग्रोथ इज इन्क्रीज इन नंबर ऑफ सेल्स. म्हणजे या केसमध्ये ग्रोथ काय आहे? बॅक्टेरिया असेल, अमिबा असेल, पॅरामोशियम असेल, यांच्यामध्ये साईज वाढत नाही, यांच्यामध्ये हाईट वाढत नाही, कारण हे युनिसेल्युलर. मग बॅक्टेरिया एखादा सपोज हा युनिसेल्युलर असेल, त्याची ही मॅक्सिमम साईज असेल तर याच्या पलीकडे बॅक्टेरिया नाही वाढणार. अमिबाची ही मॅक्सिमम साईज असेल तर अमिबा याच्या पलीकडे नाही ग्रो होणार. पॅरामोशियमची ही जर मॅक्सिमम साईज असेल तर पॅरामोशियम जो असेल तो याच्या पलीकडे म्हणजे याच्यापेक्षा जास्त साईज मध्ये ग्रो नाही होणार आहे. कळतंय का? सो व्हॉट इज अ ग्रोथ इन दिस केस? एका बॅक्टेरियाचे 2 बॅक्टेरिया होतात, दॅट इज अ ग्रोथ इन केस ऑफ बॅक्टेरिया. एका अमिबाचे 2 अमिबा होतात, दॅट इज अ ग्रोथ इन केस ऑफ द अमिबा. एका पॅरामोशियमचे डिव्हिजन होतं, 2 पॅरामोशियम बनतात, दिस इज अ ग्रोथ. कळतंय? सो इन केस ऑफ द युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम व्हॉट इज अ ग्रोथ? इन केस ऑफ द युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम ग्रोथ इज द इन्क्रीज इन द नंबर. सो वी हॅव जस्ट discussed what is a growth in detail. We have discussed what is a growth. Increase in size, increase in height, increase in mass can be used as a criteria for the multicellular organisms, and for the unicellular organisms like bacteria or amoeba or paramecium, increase in size or the increase in height cannot be used as a criteria. In this case, the criteria should be increase in the number of the cell. Have you got this? Are you getting this? Hello? येस सर. Yes, sir. येस, सार्थकी समजलंय तुला की इथे इन्क्रीज इन नंबर हा ग्रोथचा क्रायटेरिया असला पाहिजे. म्हणून बघा काही ठिकाणी when we consider a growth is synonymous with the reproduction. I'm using this word again. I'm repeating this word again. Growth is synonymous with the reproduction in case of the unicellular organism, because in case of bacteria a single cell divides and it forms the 2 new cells. It is a reproduction. So here the reproduction is nothing but a growth in case of the unicellular organism like bacteria. In case of amoeba also, single amoebic cell divides, it forms the 2 new cells. So it is also the growth, right? And it is also the reproduction. म्हणून काही जे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आहेत यांच्यामध्ये ग्रोथ आणि रिप्रोडक्शन हे सेमच आहे. लाईक बॅक्टेरियामध्ये सिंगल सेल डिवाइड झाली, 2 सेल बनल्या, हेच आहे ग्रोथ, हेच आहे रिप्रोडक्शन. राईट? अमिबा मध्ये 1 सेल डिवाइड झाली, तिच्यापासून 2 सेल बनल्या, हेच आहे ग्रोथ, हेच आहे रिप्रोडक्शन. पॅरामोशियम मध्ये सेल डिवाइड झाली, तिच्यापासून 2 सेल बनल्या, हेच आहे ग्रोथ, हेच आहे रिप्रोडक्शन.
ठीक आहे. बट इन केस ऑफ द प्लांट अँड एनिमल्स वी कॅनॉट से दॅट द ग्रोथ इज द रिप्रोडक्शन. प्लांट किंवा एनिमल मध्ये आपण ग्रोथ कशाला कन्सिडर करतो? इन्क्रीज इन साईज और इन्क्रीज इन हाईट कॅन बी कन्सिडर्ड ॲज द ग्रोथ. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ द ग्रोथ. ओके. मग काय, सगळे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम असतात ते ग्रोथ दाखवतात. डू यू ऍग्री विथ मी? डू यू ऍग्री विथ दिस स्टेटमेंट? ऑल द लिव्हिंग ऑर्गॅनिझम शो द ग्रोथ. डू यू ऍग्री विथ? Yes? Yes, sir. Yes, very good. Chalo. Yes, sir. So you have understood that all living organisms, or you know this, that all living organisms show the growth, right? But can non-living objects, Siddhant, can non-living objects show the growth? Non-living object growth दाखवेल का रे? Non-living substances जे असतील ते growth दाखवतील का? करण, किंजल, श्रावणी, श्रुती, शिवराज, can non-living objects show the growth? No? नाही दाखवू शकत No, growth sir. organism. Okay. So is it final that you are saying that non-living organisms, non-living objects cannot show the growth? Okay. So I will give you one example. Then you can answer this question. ठीक आहे. आता बघा इथे काही लिहिलेलं नाही ना तुम्ही, आता काय लिहिण्याची आवश्यकता नाहीये, आपण नंतर लिहून घेऊयात. ठीक आहे. You just understand the things. ऐका. So you have said that non-living organisms do not, non-living objects, I'm saying, They can. non-living things or non-living objects do not show the growth, right? They can. What are they saying? They can. Okay. But आता ऐका, non-living objects cannot show the growth. Hair is non-living and he is giving example of the hair. Hair जे असतात ते non-living आहेत असं तो बोलतो. But it is a part of our body ना. ते आपल्या बॉडीचे पार्ट आहेत. and they are coming out of the cell. Hair जे असतात हे सेल मधनं येतात. कोणाच्या? आपल्या टकल्याच्या केसांमधनं येतात, डोक्याच्या केसांमधनं हे जे हेअर आहेत ना हे बाहेर येतात. These hair are protein. These are the part of the living things. They are not non-living. Nails are also not non-living. You cannot say that they are non-living. They are the part of the living objects. ते आपल्या बॉडीचे पार्ट आहेत ना. सपोज हे हेअर, मला एक सांगा, हेअर किंवा नेल डेड झालेल्या ऑब्जेक्ट, डेड झालेल्या बॉडी मधनं येतील का रे? तुम्ही जे उदाहरण सांगताय ते उदाहरण चुकीचं सांगताय असं मी सांगतोय. डेड झालेल्या बॉडी मध्ये येतील का हेअर? डेड झालेल्या बॉडी मधनं येतील का नेल्स? नाही येणार. कळालं तुम्हाला? मग आता मी जे एक्झाम्पल सांगतो ते ऐका. ठीक आहे. नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट्स ग्रोथ दाखवतात का हे मी इथे विचारलं तुम्हाला आणि आपण एक एक्झाम्पल घेऊया. सपोज एक डेझर्ट आहे. ओके, एक डेझर्ट आहे. त्या डेझर्ट मध्ये डेझर्ट माउंट तयार होतात. तुम्हाला माहिती का डेझर्ट मध्ये खूप जोरात अशी हवा जात असते ना, जोरात अशी हवा जात असते. विंड जी असते ती खूप जोरात, आणि विंड ज्यावेळेस जोरात पास होते ती विंड त्याबरोबर जे काही सँड पार्टिकल असतात त्या सँड पार्टिकलला घेऊन जाते. इतके जोरात विंड सुटते डेझर्ट मध्ये. डेझर्ट मध्ये ज्यावेळेस विंड सुटते त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल डेझर्ट मध्ये असे डोंगर तयार झालेले असतात. त्याला डेझर्ट माउंट जसं म्हणतात. दीज आर द डेझर्ट माउंट्स. ठीक आहे. आता डेझर्ट माउंट सपोज असा इतका होता आणि दिवसाला इतकं वारं सुटलं की हा डेझर्ट माउंट जो आहे याच्यावर आणखी खूप जास्त सँड येऊन जमा झाली. ठीक आहे. अगोदर हे माउंट्स किती होते? अगोदर हे माउंट्स छोटे होते, एवढे होते. आता याच्यावर खूप जास्त सँड येऊन जमा झाली. हवेने खूप जास्त सँड आणली जोर जोरात आणून. आता ही ग्रोथ आहे की नाही रे? एवढी हाईट वाढली, ही ग्रोथ आहे की नाही? ग्रोथ आहे की नाहीये? ही ग्रोथच आहे ना? Yes, sir. Yes. This is also the growth, right? So non-living object, like here we can say the desert mound. In the desert mound you can find many mounds which are increasing in their size. किंवा असं असेल की माउंट जे मोठे असतात त्यांच्यातले सँड जी असेल ती वाहून नेली आणि ते माउंट जे आहेत ते छोटे झाले साईज. ओके, इथे साईज वाढते, ही ग्रोथच आहे. सो इथे नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट जे असतात ते सुद्धा ग्रोथ दाखवतात. किंवा आपण असं म्हणू की बोल्डर आहे, की असा एक मोठा डोंगर होता आणि त्या डोंगरामधनं काय झालं, इकडनं त्याचं इथे त्याची माती निसटली आणि जिथे डोंगर नव्हता तिथे डोंगर तयार झाला. इकडची माती निसटली, सपोज भूस्खलन म्हणतात ना, यार तिथे खूप जास्त माती जी असेल ती निसटली आणि ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून गेली आणि तिथे मोठा डोंगर तयार झाला. ही सुद्धा ग्रोथच आहे. जिथे काहीच नव्हतं तिथे जाऊन डोंगर तयार झाले, ही ग्रोथच आहे, राईट? किंवा वल्कॅनो झाले आणि वल्कॅनो झाल्यानंतर येस माउंट एव्हरेस्टची साईज पण जी असते ती काही कमी जास्त होताना दिसते है ना. ते दर 10 वर्षांमध्ये 5 वर्षांमध्ये ते काउंट करत राहतात तिथे गेल्यानंतर. मग आता ही जी आहे याला सुद्धा आपण ग्रोथच म्हणतात.
मग जर नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट सुद्धा ग्रोथ दाखवतात आणि लिव्हिंग ऑर्गॅनिझम सुद्धा ग्रोथ दाखवतात, तर या दोघांमध्ये काय डिफरन्स असेल? व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द ग्रोथ ऑफ द लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग? ग्रोथ बघा बरं, थोडासा विचार करून. मी तुम्हाला सांगितलं की नॉन लिव्हिंग पण ग्रोथ दाखवतात आणि लिव्हिंग पण ग्रोथ दाखवतात. लिव्हिंग आर ऑल्सो शोविंग द ग्रोथ अँड नॉन लिव्हिंग आर ऑल्सो शोविंग द ग्रोथ. बट व्हॉट इज द डिफरन्स इन देम? काय डिफरन्स दिसतोय तुम्हाला? बघा मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला समजत असेल तर एक सिंपल डिफरन्स आहे याच्यामध्ये. लिव्हिंग ऑर्गॅनिझमची जी ग्रोथ आहे ना, द ग्रोथ इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम, ओजसने सांगितलंय लिव्हिंग थिंग्स ब्रीथ, नॉन लिव्हिंग शो इनव्हॉलंटरी ग्रोथ कन्सिडरिंग फिजिकल अँड सराउंडिंग फॅक्टर्स. येस, व्हेरी गुड ट्राय. पण मी एक तुम्हाला सिंपल सांगतो याच्यामध्ये. तुम्ही पण छान सांगितलंय, पण आता एक सिंपल सांगतो तुम्हाला. लिव्हिंग ऑर्गॅनिझम आणि नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट दोन्ही ग्रोथ दाखवतात. या ग्रोथ मध्ये डिफरन्स काय? व्हॉट इज द डिफरन्स? ओके, इथे यांनी सांगितलंय ग्रोथ बाय द अबायोटिक फॅक्टर. गुड, हे पण योग्य सांगितलंयस तू. पण इथे बघा, लिव्हिंग ऑर्गॅनिझमची जी ग्रोथ आहे ना, दिस इज फ्रॉम इनसाइड. दिस इज फ्रॉम इनसाइड. आता बघा, तुम्ही लहान होते, तुमची हाईट वाढली, तुम्ही मोठे झाले, बरोबर. मोठे झाले तर तुमची जसं जसं तुम्ही मोठे होत होते तुमची हाईट वाढली, तुमचं वजन वाढलं, ठीक आहे, तुमचे ऑर्गनची साईज वाढली, बरोबर. पण ही ग्रोथ कशी आहे? दिस इज फ्रॉम इनसाइड. तुम्हाला बाहेरून कोणी आणून काय चिटकवलंय का? नाही. सपोज एखाद्याचे मसल्स वाढले तर त्या मसल्स कसे होतात? इनसाइड, म्हणजे आतून वाढतात, बरोबर. आता एखाद्याची हाईट वाढली म्हणजे ते काय? इनसाइड आहे. ग्रोथ इज फ्रॉम इनसाइड इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये जी ग्रोथ आपल्याला दिसते इट इज फ्रॉम इनसाइड, आणि नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट मध्ये जी तुम्हाला ग्रोथ दिसते इट इज फ्रॉम आउटसाइड. कळतंय का? नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट मध्ये तुम्ही बघा, हा माउंट होता, डेझर्टचा माउंट होता, हा डेझर्टचा माउंट वाढला, ही ग्रोथ कशी आहे? इट इज फ्रॉम आउटसाइड. ही कधी इनसाइडने नाही होणार. लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये जी ग्रोथ तुम्हाला दिसणार आहे इट इज ऑलवेज फ्रॉम द इनसाइड. समजतंय? कळतंय का तुम्हाला सर्वांना? सिद्धांत, स्मिता, स्वयं, वरद, Yes, sir. तनया, शिवराज, yes, निमिषा. So here the growth is from the inside in case of the living organism and it is from the outside in case of the non-living objects. ठीक आहे. मग आता इथे मला एक सांगा, जर मी असं कॅरेक्टरिस्टिक बघतोय जे फक्त मला लिव्हिंग मध्ये दिसायला पाहिजे, I am in search of a characteristic that should be present only in the living organism, that should not be observed in the non-living. But here we are observing that the growth is happening in the living as well as in the non-living. ग्रोथ तर दोन्हीकडे दिसते मला, लिव्हिंग मध्ये पण दिसते, नॉन लिव्हिंग मध्ये पण दिसते. जरी हा डिफरन्स आहे की लिव्हिंग मध्ये इनसाइडने ग्रोथ होते, नॉन लिव्हिंग मध्ये आउटसाइडने ग्रोथ होते, तरी सुद्धा ग्रोथ तर होतेच ना. म्हणून कॅन वी से दॅट द ग्रोथ इज द डिफायनिंग प्रॉपर्टी? ऐकून घ्या, व्हॉट इज अ डिफायनिंग प्रॉपर्टी? That property should be present only in the living organism. That can be considered as the defining property of the living organism. But growth is present in living as well as in the non-living. So can we say that it is a defining property? Can we say it is a defining property? Yes or no? No. Yes, Gitika, it is not a defining property. Athar, yes, it is not a defining property. Shivraj. So we can conclude this point here that the growth is not a defining property. Growth is shown by both living and non-living. So growth cannot be considered as defining property of the living organism. Have you got this? Growth cannot be considered as the defining property of the living organism. Have you got this? Okay, so let us discuss about the second property. Second property is the reproduction. पहिली property आपण बघितली growth. We are in search of the defining property. So we have come to the conclusion that the growth cannot be considered as the defining property. Though the growth is shown by the living organism, it can also be shown by the non-living object. The difference between the growth of the living and non-living is that living shows growth from inside, but non-living objects show growth from the outside, right? But the growth cannot be considered as the defining property. Let us discuss about the second property, very important property, reproduction. Reproduction. So what is a reproduction? Reproduction कशाला म्हणतो? Second property आपण discuss करूयात. Reproduction कशाला म्हणतो आपण? What is a reproduction? Can you define? सांगू शकता तुम्ही काही? Reproduction कशाला म्हणतो? Production of new organism than existing earlier existing organism.
good, very good. All living organisms, they have the property that they can produce the organism like themselves. Okay, or the offspring like themselves. जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असतात त्यांच्याकडे ही प्रॉपर्टी आहे की ते त्यांच्यासारखेच ऑफस्प्रिंग बनवू शकतात, ऑर्गॅनिझम बनवू शकतात. या प्रॉपर्टीला आपण म्हणतो रिप्रोडक्शन, राईट? आता रिप्रोडक्शनचे टाइप्स मला सांगू शकता का रे कोणी कोणी? रिप्रोडक्शन जनरली आपण म्हणतो तो कोणत्या कोणत्या असतात रिप्रोडक्शन? Sexual reproduction and asexual reproduction. येस, सेक्शुअल अँड असेक्शुअल रिप्रोडक्शन. व्हेरी गुड. आता सेक्शुअल आहे रिप्रोडक्शन आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे माझा, या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे? व्हॉट इज सेक्शुअल अँड व्हॉट इज Sexual reproduction involves the fusion of gametes, whereas asexual reproduction does not. येस, दिव्येशने सांगितलंय. परत आता काय हिने आन्सर दिलंय? काय नाव तुझं? सार्थकी. येस, सार्थकीने आन्सर दिलंय की सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये गॅमिट फॉर्मेशन होतं आणि गॅमिट फ्यूज होतात आणि त्याद्वारे रिप्रोडक्शन होतं. ठीक आहे, व्हेरी गुड. आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये तिने सांगितलं की इथे गॅमिट फॉर्मेशन नाही होणार आहे, डायरेक्टली पॅरेंट पासून ऑफस्प्रिंग बनणार आहे. आता माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे, असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये किती पॅरेंट असतील? हाऊ मेनी पॅरेंट्स आर देयर? One. सिंगल पॅरेंट. Okay, very good. Only one parent is involved. Arpita, Siddesh, yes, all. Okay, thank you. So, asexual reproduction मध्ये only one parent is involved, right? So, only one parent is involved in the asexual reproduction. And in sexual reproduction, obviously, the two parents are involved. One is male and another is female, right? So, male is producing the male gamete and the female is producing the female gamete. Very good. चलो, वंशिका, अथर्व, आद्या, the offspring, काय दिव्येशने सांगितलं, ऑफस्प्रिंग इन द असेक्शुअल रिप्रोडक्शन इज आयडेंटिकल टू द पॅरेंट. ओके, येस, व्हेरी गुड. आणि आणखी त्याने सांगितलं की सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये जे ऑफस्प्रिंग बनणार आहे ते 100% पॅरेंट सारखं नाही दिसणार, पण असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये जे ऑफस्प्रिंग बनणार आहे ते 100% पॅरेंट सारखं दिसणार आहे. काय? Because only one parent is involved in the asexual reproduction, so the offspring produced in the asexual reproduction, they are the exact copies of their parent. ओके, असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये जे ऑफस्प्रिंग बनतं ते काय असतं? एक्झॅक्ट कॉपी असतं त्याच्या पॅरेंटचं, बरोबर का नाही? म्हणजे मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगू का असेक्शुअल रिप्रोडक्शनचं? सपोज आपण काय केलं, एक रोज आहे, रोजचा आपण स्टेम घेतला आणि तो स्टेम कट केला आणि जमिनीमध्ये लावला आणि त्याच्यापासून नवीन एक रोजची प्लांट आली. ओके, याला म्हणतो आपण क्लोनिंग. काय म्हणतो या प्रोसेसला? क्लोनिंग. ठीक आहे, जे इथे क्लोन तयार झाला, रोजची एक प्लांट घेतली, व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन केलं आपण. काय सांगितलंय? ओके, variation only occurs in the sexual but not in asexual. Very good. Meiosis and mitosis involved in the asexual mitosis. Okay, very good, very good. बऱ्याच गोष्टी माहिती आहेत तुम्हाला. ठीक आहे, मग आता इथे बघा, असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये एकच पॅरेंट असतो. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं की आपण सपोज एखाद्या झाडाचं स्टेम कट केलं, फॉर एक्झाम्पल जनरली रोज आपण युज करतो, तर रोज जे आहे त्याचा स्टेम कट केला आपण, जमिनीमध्ये लावला, तर त्या रोज पासून नवीन एक प्लांट तयार झाली. ही जी नवीन प्लांट बनलेली असेल ना, 100% आधीच्या प्लांट सारखी असणार. याला म्हणतो आपण क्लोन. ओके, नाही म्हणजे जी नवीन प्लांट बनणार आहे ही क्लोन असणार आहे. Okay, so sexual reproduction and the asexual reproduction, these are the two types of the reproduction, and you know various things about these two types of reproduction. ठीक आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये दोन पॅरेंट इन्व्हॉल्व असतात, दोन्ही पॅरेंट गॅमेट बनवतात. एक पॅरेंट मेल गॅमेट बनवेल, एक पॅरेंट फिमेल गॅमेट बनवेल, आणि मेल आणि फिमेल गॅमेट जे असतात यांचं जर फ्युजन झालं, फॉर एक्झाम्पल एक आहे स्पर्म, सपोज हा आहे स्पर्म आणि हा आहे एग. स्पर्म आणि एग यांचं जर फ्युजन झालं तर यांच्यापासून बनणार आहे झायगोट, आणि जो झायगोट बनणार आहे दॅट झायगोट विल डेव्हलप इनटू द ऑफस्प्रिंग, बरोबर. आणि हा जो सेक्शुअल रिप्रोडक्शन असते, या सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये मिओसिस होत असतं, ज्यावेळेस गॅमिट फॉर्मेशन होत असतं, बरोबर. स्टार्टिंगला गॅमिट फॉर्मेशनच्या वेळेस मिओसिस होणार आहे, आणि ज्यावेळेस हे दोन्ही गॅमिट एकत्रित येतील त्यानंतर झायगोट बनणार आहे, आणि झायगोट मध्ये मायटॉसिस होणार आहे. तर हे आपण थोडंसं नंतर बघूयात, व्हॉट इज मिओसिस, व्हॉट इज मायटॉसिस पाहणार आहोत, ते पण आपण तुम्हाला माहिती असेल या बाबतीत. ठीक आहे, तर सेक्शुअल रिप्रोडक्शन जे असतं यामध्ये व्हेरिएशन्स जे असतात ते क्रिएट होतात, पण असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशन्स क्रिएट होत नाही. ठीक आहे, मग चला तर वेगवेगळ्या प्रकारचे असेक्शुअल रिप्रोडक्शन बघूयात आपण. मी तुम्हाला काही क्वेश्चन विचारेन, तुम्हाला जर आन्सर देता आलं तर नक्की द्या. ठीक आहे, मला एक सांगा, अमिबा मध्ये रिप्रोडक्शन कसं होतं रे? We are discussing about the asexual reproduction. Can you answer? Binary fission and Binary multiple. fission Binary fission and multiple and fission. multiple Binary fission. and multiple Yes, fission. very good. Asexual reproduction in the amoeba occurs by the multiple fission or the binary fission. ठीक आहे, आता binary fission काय आहे? Yes, multiple fission and binary fission. अर्पिताने पण आन्सर दिलाय, व्हेरी गुड. आता इथे बघा, अमिबा जो असेल, हा अमिबा
सपोज हे अमिबा, अमिबाला डेफिनाइट शेप नसतो, यू नो अमिबा इज अ युनिसेल्युलर आणि त्याला डेफिनाइट शेप नसतो. आता हा जो अमिबा असणार आहे, या अमिबाकडे त्याचा स्वतःचा न्यूक्लियस असणार आहे, बिकॉज अमिबा इज यू कॅरिओटिक. तुम्हाला माहिती आहे अमिबा कसा असतो रे, अमिबा असतो यू कॅरिओटिक. ओके सिद्धांत, अमिबा यू कॅरिओटिक आहे म्हणून त्याच्याकडे न्यूक्लियस असणार आहे. मग आता हा जो अमिबा असेल ना, हा थोडासा साईज मध्ये इन्क्रीज होईल, थोडासा साईज मध्ये इन्क्रीज होईल आणि एका अमिबाचे होणारे डिव्हिजन, ओके, या अमिबाचं डिव्हिजन होणार आहे. ओके, आणि कसं डिव्हिजन होणार आहे, या ही जी मेम्ब्रेन आहे ना अमिबाची, हे पहा ही जी मेम्ब्रेन असते, या मेम्ब्रेनला म्हणतो आपण सुडोपोडिया. या मेम्ब्रेनला एक नाव आहे, या मेम्ब्रेनला म्हणतो आपण सुडोपोडिया. ठीक आहे, आता ही जी मेम्ब्रेन आहे सुडोपोडिया म्हणतात त्याला. या सुडोपोडिया ज्या असतील या आतमध्ये पेनेट्रेट होतील आणि या एका सेलच्या 2 सेल बनतील, एका सेलच्या 2 सेल बनतील, एका न्यूक्लियसचे 2 न्यूक्लियस बनतील. ठीक आहे, म्हणजे न्यूक्लियस सुद्धा इथे डिवाइड होणार आहे आणि सेल सुद्धा डिवाइड होणार आहे आणि एका सेल पासून 2 सेल बनतात. ओके, एका सेल पासून अशा 2 सेल बनल्या. सो दीज आर द डॉटर अमिबे, राईट. यांना म्हणू आपण डॉटर अमिबे. ठीक आहे, हे झाले डॉटर अमिबे. आता अमिबा हे सिंग्युलर फॉर्म आहे, अमिबे हा प्लुरल फॉर्म झाला. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये इथे पण न्यूक्लियस, इथे पण न्यूक्लियस, मग एक सिंगल अमिबा जो आहे त्याचं डिव्हिजन झालं आणि त्याच्यापासून 2 नवीन सेल बनल्या. याला म्हणतो आपण बायनरी फ्युजन. बायनरी फ्युजन. ठीक आहे, दुसरं तुम्हाला माहित आहे मल्टिपल फ्युजन, तुम्ही 10th मध्ये ते शिकलेले आहात, बायनरी फ्युजन आणि मल्टिपल फ्युजन. येस, सुडोपोडिया जो असतो अमिबाचा लोकोमोटरी ऑर्गन सुद्धा असतो. त्याची जी मेम्ब्रेन असते त्या मेम्ब्रेनचाच अमिबा ऍज अ लोकोमोटरी ऑर्गन म्हणून युज करत असतो, ज्याला म्हणतो आपण सुडोपोडिया. ठीक आहे, मग आता इथे सिंगल सेल डिवाइड झाली. येस, व्हेरी गुड सिद्धांत. अमेब्युले पण आपण त्याला म्हणतो किंवा अमिबे सुद्धा म्हणतो. आता हे जे डॉटर अमिबे बनलेले आहेत, हे डॉटर अमिबे हे पुन्हा ग्रो होतील आणि पुन्हा ते डिवाइड होतील बाय द बायनरी फ्युजन. मग आपण इथे आता डिस्कस केलं सपोज बायनरी फ्युजन. ठीक आहे, त्यानंतर पॅरामोशियम मध्ये कसं होतं रे रिप्रोडक्शन, माहिती का तुम्हाला? ट्रान्सवर्स बायनरी फ्युजन. ट्रान्सफर्स बायनरी फ्युजन. येस, व्हेरी गुड. पॅरामोशियम मध्ये सुद्धा तुम्हाला ट्रान्सवर्स बायनरी फ्युजन दिसेल. पण जो एक सिंगल पॅरामोशियम आहे, हा जो सिंगल पॅरामोशियम आहे, हा सिंगल पॅरामोशियम याच्याकडे पण न्यूक्लियस असतं, बरोबर. हा सुद्धा डिवाइड होईल आणि याच्यापासून 2 पॅरामोशियम बनतील. ठीक आहे, ह्याला म्हणतो आपण ट्रान्सवर्स बायनरी फ्युजन. ओके, आणि हे झालं पॅरामोशियमचं डिव्हिजन. तुम्हाला माहिती का बॅक्टेरियामध्ये कसं होईल रिप्रोडक्शन? बॅक्टेरियामध्ये कसं होईल रिप्रोडक्शन माहिती आहे? ऐकलंय कधी? नसेल ऐकलं. बॅक्टेरियामध्ये सुद्धा होतं बायनरी फ्युजन. बॅक्टेरिया ऑल्सो अंडरगोज द बायनरी फ्युजन. बॅक्टेरिया जो असतो, या बॅक्टेरियाकडे इथे त्याचा जेनेटिक मटेरियल असतो. ओके, बॅक्टेरिया असतात प्रोकॅरिओटिक, लक्षात घ्या. दे आर नॉट युकॅरिओटिक, दे आर प्रोकॅरिओटिक. मग आता हे जे प्रोकॅरिओटिक बॅक्टेरिया यांच्याकडे सायटोप्लाझम मध्ये हा डीएनए त्यांचा जेनेटिक मटेरियल आहे, त्याच्या भोवती न्यूक्लियस नसतं म्हणून ते प्रोकॅरिओटिक. ठीक आहे, मग आता ही जी सिंगल बॅक्टेरियल सेल असते ना, ही सुद्धा तिच्या साईज मध्ये ग्रो होते. ही बॅक्टेरियाची सेल तिच्या साईज मध्ये ग्रो होते आणि साईज मध्ये ग्रो झाली, ही जी सिंगल बॅक्टेरियल सेल आहे ही डिवाइड होते, बरोबर मधनं डिवाइड होते. ठीक आहे, मधनं डिवाइड होते आणि याचा जो डीएनए असतो तो सुद्धा डबल झालेला असतो. म्हणजे म्हणजे डीएनएचा हा जो सेल आहे ना, या सेलच्या डिव्हिजन होण्याच्या अगोदर हा जो डीएनए आहे, या डीएनए ला डबल केलं जातं. सायटोप्लाझ्मिक कंटेंट जो असतो तो सुद्धा वाढवला जातो. ठीक आहे, ओके सिद्धांत. मग आता इथे काय होणार आहे, इथे सुद्धा याचं डिव्हिजन होणार आहे या पद्धतीने. आणि इथे ज्यावेळेस याचं डिव्हिजन होईल, दिस विल रिझल्ट इन द फॉर्मेशन ऑफ द 2 न्यू सेल. इथे अशा 2 नवीन सेल बनतील. ओके, इथे अशा 2 नवीन सेल बनतील आणि ज्या 2 नवीन सेल बनतील यांच्याकडे सुद्धा एक कॉपी असणार आहे डीएनए ची. सो दिस इज ऑल्सो द बायनरी फ्युजन. याला सुद्धा आपण सिम्पली बायनरी फ्युजन असं म्हटलं तरी सफिशियंट आहे. ठीक आहे, सो दिस इज अ बायनरी फ्युजन अँड बॅक्टेरिया ऑल्सो डिवाइड बाय द बायनरी फ्युजन. आता या तिघांचं पण मी सांगितलं तुम्हाला. अमिबा असेल, पॅरामोशियम असेल किंवा बॅक्टेरिया असेल, त्यापैकी अमिबा आणि पॅरामोशियम हे युनिसेल्युलर युकॅरिओटिक आहेत आणि बॅक्टेरिया जो आहे तो युनिसेल्युलर प्रोकॅरिओटिक आहे, राईट. आता हे सर्व डिवाइड होतात बायनरी फ्युजनने अँड दिस बायनरी फ्युजन इज अ काइंड ऑफ द असेक्शुअल रिप्रोडक्शन. हे कोणत्या प्रकारचं रिप्रोडक्शन आहे? असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. ठीक आहे, मग आता मला नेक्स्ट एक प्रश्नाचं उत्तर द्या. हाऊ द रिप्रोडक्शन विल अकर इन द प्लॅनेरिया? हॅव यू हर्ड अबाउट दिस ऑर्गॅनिझम प्लॅनेरिया? Regeneration. Yeast is not a bacteria. Ojas
ईस्ट इज नॉट अ बॅक्टेरिया. ओजसने सांगितलं की ईस्ट हा बॅक्टेरिया. ईस्ट इज नॉट अ बॅक्टेरिया, ईस्ट इज अ फंगाय. युनिसेल्युलर फंगाय आहे ईस्ट, आणि तो युनिसेल्युलर फंगाय बडिंगने ग्रो होतो, बडिंगने रिप्रोडक्शन करतो. ठीक आहे, इट इज नॉट अ बॅक्टेरिया. मेक दिस कन्सेप्ट क्लिअर. ओके, येस. चलो आता बघूयात आपण. मी प्रश्न विचारला होता प्लॅनेरिया बद्दल. सो हाऊ द रिप्रोडक्शन अकर्स इन अ प्लॅनेरिया? रिजनरेशन. Planaria shows the true regeneration. प्लॅनेरिया जे रिजनरेशन दाखवतो याला म्हणतात ट्रू रिजनरेशन. ठीक आहे, आता प्लॅनेरिया दिसतो कसा, तर याला ही एक फ्लॅट वर्म आहे. प्लॅनेरिया इज अ फ्लॅट वर्म. मी थोडासा असा त्याला काढतो. हा प्लॅनेरिया असा दिसतो बघा. हा प्लॅनेरिया, याला फ्लॅट वर्म असं म्हणतात. फ्लॅट वर्म का म्हणतात त्याला, कारण याची बॉडी जी असते ती फ्लॅट असते. हा आहे प्लॅनेरिया. ठीक आहे, सो दिस प्लॅनेरिया इज अ फ्लॅट वर्म. इट्स बॉडी इज फ्लॅट, राईट. आता जस्ट अ मिनिट. हा जो प्लॅनेरिया असेल, हा प्लॅनेरिया त्याच्या बॉडीला डिवाइड करतो. कसा डिवाइड करतो तुम्हाला माहिती? ऐकलंय तुम्ही कधी मेकॅनिझम हे, की प्लॅनेरिया पार्ट्स वरून तो नवीन बॉडी तयार करतो. येस, त्याच्या कोणत्याही पार्ट्स पासून तो नवीन बॉडी बनवू शकतो. मग हे बॉडी बनवताना ऐका, प्लॅनेरिया काय करतो. प्लॅनेरिया त्याचा जो सरफेस असेल, सपोज रॉक असेल, त्या रॉकवर तो ग्रो होतोय, किंवा त्या रॉकवर तो सपोज रॉक, त्याच्या आजूबाजूला जो रॉक असेल त्या रॉकला किंवा त्याच्या सरफेसला तो अटॅच करतो. पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट तो त्या रॉकला अटॅच करेल. तुम्ही असं इमॅजिन करा, हा प्लॅनेरिया. ठीक आहे, हा प्लॅनेरिया काय करेल, याचा पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट रॉकला अटॅच करेल, आणि पुढच्या बाजूने पण बॉडीला स्ट्रेच करतो, आणि मागच्या बाजूने पण बॉडीला स्ट्रेच करतो. मग पुढच्या बाजूने पण ओढेल बॉडीला, मागच्या बाजूने पण ओढेल बॉडीला, मग मध्ये तुटेल कुठेतरी. ठीक आहे, मग हा तुटला सपोज मध्ये प्लॅनेरिया, तर बघा याचे दोन पार्ट होतील. एक होईल अप्पर पार्ट, राईट. हा प्लॅनेरियाचा अप्पर पार्ट होईल, वरचा पार्ट होईल प्लॅनेरियाचा. आणि हा जो वरचा पार्ट आहे हा तुटला इथे, आणि हा खालचा पार्ट सुद्धा तुटेल. आता वरचा पार्ट पण तुटला, खालचा पार्ट पण तुटला. या वरच्या पार्ट पासून खालचा पार्ट पूर्णपणे रिजनरेट होतो, आणि बघा असा पूर्ण प्लॅनेरिया बनेल. आणि या खालच्या पार्ट पासून हा जो खालील पार्ट आहे, या पार्ट पासून पूर्ण एक प्लॅनेरिया जो असेल तो पुन्हा एकदा बनून जाईल. समजतंय तुम्हाला? म्हणजे हे पहा, हे आहे रिजनरेशन. किंवा कोणत्याही पार्ट पासून या प्लॅनेरियाकडे असलेल्या सर्व सेल्स या रिजनरेट करू शकतात. असंच रिजनरेशन तुम्हाला वॉल लिझार्ड मध्ये पण दिसतं. घरामध्ये पाल असते, माहिती का तुम्हाला? पण त्या पालीमध्ये रिजनरेशन तुम्हाला फक्त त्याच्या शेपटीमध्ये दिसेल. त्याला ट्रू रिजनरेशन नाही म्हणत. कधी सरड्याची शेपूट तुटली किंवा पालीची शेपूट तुटली की पुन्हा पुन्हा तिथे शेपूट येते, नवीन जे टेल असते, शेपूट म्हणजे टेल जी असते ती बनते. मग हे जे आहे ना ते सुद्धा रिजनरेशन आहे, पण दॅट इज नॉट अ ट्रू रिजनरेशन. ट्रू रिजनरेशन कशाला म्हणतात? ज्याच्यामध्ये प्रत्येक सेल मध्ये ॲबिलिटी आहे रिजनरेट होण्याची, याला म्हणायचं ट्रू रिजनरेशन. असं ट्रू रिजनरेशन आपल्याला प्लॅनेरियामध्ये दिसतं, ज्यामध्ये पुढचा किंवा मागचा पार्ट किंवा प्लॅनेरियाची कोणतीही सेल असेल, ही सेल डेव्हलप होऊन त्यापासून पूर्ण एक होल ऑर्गॅनिझम बनू शकतो. याला म्हणतो आपण ट्रू रिजनरेशन. ठीक आहे, असं ट्रू रिजनरेशन तुम्हाला प्लॅनेरियामध्ये दिसेल. तुम्हाला वॉल लिझार्ड मध्ये पण रिजनरेशन दिसते, फक्त काही टेलच्या सेल्स मध्ये तुम्हाला तिथे रिजनरेशन दिसेल. आता हे सर्व जे आपण डिस्कस करतोय हे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. ठीक आहे, अमिबा मध्ये, पॅराम्युशियम मध्ये, बॅक्टेरिया मध्ये बायनरी फ्युजन होतं, प्लॅनेरिया मध्ये ट्रू रिजनरेशन होतं. ठीक आहे, कळाले तुम्हाला हे? हॅलो, येस सर. यस. आता हे लिहिण्याची आवश्यकता असेल तर नंतर मी तुम्हाला हे लिहून देईन. ठीक आहे, आता आपण फक्त एक पॉइंट हा डिस्कस करून घेऊयात पूर्णपणे. व्हॉट इज अ रिप्रोडक्शन. येस, चलो, व्हेरी गुड. आता पाहूयात पुढचा पॉइंट. मला सांगा, फंगाय मध्ये कसं रिप्रोडक्शन होतं? हॅव यू हर्ड अबाउट द फंगाय रिप्रोडक्शन इन पेनिसिलियम? त्याची फिगर वगैरे बघितली असेल. फंगाय मध्ये कसं फॉर्मेशन. काय फॉर्मेशन? स्पोर फॉर्मेशन. Spore formation. Yes, in fungi, the reproduction occurs by the spore formation. फॉर एक्झाम्पल बघा, सपोज जर एखादी ही फंगायची जी बॉडी असते ना, या बॉडीला म्हणतात मायसेलियम. द बॉडी ऑफ फंगाय इज कॉल्ड ॲज अ मायसेलियम. तुम्ही असं स्ट्रक्चर कधी बघितलं असेल? हे पहा, हे असं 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 ही बॉडी असते फंगायची, याला मायसिलियम असं म्हणतात. हे जे मायसिलियम असतं याच्याबद्दल जरासं डिटेलमध्ये आपण स्टडी करणार आहोत, पण ही बॉडी आहे फंगायची. आता जी फंगायची बॉडी आहे, या फंगायच्या बॉडीमध्ये असे जे थ्रेड सारखे स्ट्रक्चर दिसतात ना, हा जो थ्रेड सारखा स्ट्रक्चर दिसतोय, या थ्रेड सारख्या स्ट्रक्चरला आपण म्हणतो हायफी. काय म्हणायचं याला? दिस थ्रेड लाईक स्ट्रक्चर इज कॉल्ड ॲज, काय म्हणायचं रे? हायफी किंवा हायफे.
हायफे इज अ थ्रेड लाईक स्ट्रक्चर ऑफ द बॉडी ऑफ द फंगाय. ही फंगायची बॉडी आहे, याच्यामध्ये तुम्हाला असे दोऱ्यांसारखे स्ट्रक्चर दिसतात, याला म्हणायचं हायफी. आणि असे दोऱ्यांसारखे खूप सारे स्ट्रक्चर, many hyphae they have come together and this is forming the body of the fungi and this body of fungi is called as a mycelium. या फंगायच्या बॉडीलाच काय म्हणतो आपण, मायसेलियम असं म्हणतो. आता ही जी बॉडी असेल ना फंगायची, ही फंगायची बॉडी काही स्पेशलाइज स्ट्रक्चर बनवतो. दे आर प्रोड्युसिंग सम स्पेशलाइज स्ट्रक्चर, असेक्शुअली दे आर प्रोड्युसिंग सम स्पेशलाइज स्ट्रक्चर्स. आता हे जे स्पेशलाइज स्ट्रक्चर असतात, या स्पेशलाइज स्ट्रक्चरवर, सपोज हा स्पेशलाइज स्ट्रक्चर आहे, या स्पेशलाइज स्ट्रक्चरवर काही बनतात स्पोअर. काय म्हणतात, काही स्पोअर बनतात. बघा हे स्ट्रक्चर दिसतंय तुम्हाला, या स्पेशलाइज स्ट्रक्चरवर बघा हे बनलेत स्पोअर. So these are the spores. Okay, so these are the spore. This is the spore formation. असे स्पोर तुम्हाला बनताना दिसतात. या स्पोर्सला जनरली आपण म्हणतो काय, कोनिडिया. ओके, कोनिडिया किंवा कोनिडियो स्पोर. सो स्पोर फॉर्मेशन अकर्स इन द फंगाय. फंगाय दोन्ही प्रकारचे स्पोर बनू शकतात, असेक्शुअल पण बनू शकतात, सेक्शुअल पण बनू शकतात. आणि मग हे जे स्पोर असतात, हे स्पोर सीड सारखे असतात, पण हे खूप छोटे असतात साईज मध्ये. ठीक आहे, मग आता हे जे स्पोर असतील, हे स्पोर हवेद्वारे ट्रान्सफर होतील, पाण्याद्वारे ट्रान्सफर होतील, ओके, एअर किंवा वॉटरद्वारे ट्रान्सफर होतील, आणि जिथे ते पडतील तिथनं पुन्हा नवीन फंगाय ग्रो होईल अशी, राईट. त्याचे हायफे बनतील, मायसेलियम बनेल, स्पेशलाइज स्ट्रक्चर बनेल, आणि मग हे कोनिडिया सारखे स्पोर बनतील. सो असेक्शुअल रिप्रोडक्शन इन फंगाय ऑल्सो अकर्स बाय द स्पोअर फॉर्मेशन. स्पोअर फॉर्मेशन ने सुद्धा फंगाय मध्ये रिप्रोडक्शन होऊ शकते. ओके, आणखी एक वे माहिती का तुम्हाला फंगाय मध्ये रिप्रोडक्शनचा, असेक्शुअल रिप्रोडक्शनचा? बडिंग. बडिंग. आणखी फ्रॅगमेंटेशन ऐकलंय कधी तुम्ही? फ्रॅगमेंटेशन. येस सर. Yes, sir. Pyrogyra. इन फंगाय. हा, आता स्पायरोगायरा मध्ये पण तुम्हाला फ्रॅगमेंटेशन दिसतं, फंगाय मध्ये पण दिसतं फ्रॅगमेंटेशन. स्पायरोगायरा, फंगाय, सायकॉन मध्ये पण. येस, सायकॉन मध्ये पण दिसतं. पण आता ऐका, इथे सपोज आता हा फंगायचा हायफी आहे, ठीक आहे, दिस इज हायफी ऑफ फंगाय. हा जो फंगायचा हायफी असेल ना, हा फंगायचा हायफी तुटतो मध्ये. ओके, तुटला तर याच्यापासून दोन हायफी बनतील. हा एक हायफी बनला आणि हा एक हायफी बनला. आता हा जो हायफी आहे, याला जिथे न्यूट्रन मिळालं तिथे तो ग्रो होईल, याची साईज वाढेल, आणि याच्यापासून एक फंगाय बनेल. आणि हा जो हायफी असेल, हा सुद्धा ग्रो होईल, आणि याचं पण डिव्हिजन होईल, आणि डिव्हिजन झाल्यानंतर इथे पूर्ण बॉडी बनेल फंगायची. इथे एक मायसिलियम बनेल आणि इथे एक मायसिलियम बनेल. दिस इज कॉल्ड ॲज द फ्रॅगमेंटेशन. याला म्हणतो आपण फ्रॅगमेंटेशन. सो फ्रॅगमेंटेशन इज ऑब्झर्व्ड इन केस ऑफ दिस फंगाय और इन केस ऑफ द अल्गी ऑल्सो. अल्गी कोणता आता सांगितलं तुम्ही मला? बोला. Spirogyra. स्पायरोगायरा. स्पायरोगायरा मध्ये सुद्धा तुम्हाला फ्रॅगमेंटेशन दिसेल. स्पायरोगायरा मध्ये पण असं स्ट्रक्चर असतं. ठीक आहे, याला म्हणतात फिलामेंट. ओके, आता स्पायरोगायरा हा अल्गी आहे. अल्गीच्या केसमध्ये इथे हायफी हा शब्द वापरायचा नाही. हायफी हा शब्द कोणासाठी वापरणार तुम्ही? फंगाय मध्ये जे थ्रेड सारखं स्ट्रक्चर दिसतं त्याला हायफी म्हणायचं, आणि स्पायरोगायरा मध्ये हे जे स्ट्रक्चर दिसतं याला म्हणायचं फिलामेंट. काय म्हणायचं याला? फिलामेंट. ठीक आहे, येस. आता हे जे फिलामेंट आहे स्पायरोगायरा मध्ये, तुम्ही बघितलं असेल स्पायरोगायराचं स्ट्रक्चर, याच्यामध्ये असं तुम्हाला क्लोरोप्लास्ट दिसतं स्पायरोगायरा. कधी पण स्पायरोगायराचं स्ट्रक्चर तुम्ही काढलं तरी असं तुम्ही यामध्ये असं क्लोरोप्लास्ट दाखवता ग्रीन कलरचा. ठीक आहे, हा आहे स्पायरोगायरा. हा जो स्पायरोगायरा आहे हा वॉटर मध्ये प्रेझेंट असतो, बरोबर, आणि पाण्यामध्ये ते फोटोसिंथेसिस करतात. मग पाण्यामध्ये ज्यावेळेस हे अल्गी असतात, यांचे फिलामेंटची साईज वाढली की ते फिलामेंट मधनं तुटतात. हा फिलामेंट तुटला की याच्यापासून दोन फिलामेंट बनतील छोटे छोटे, आणि हा फिलामेंट दिस विल, याला पण न्यूट्रन मिळेल, आणि न्यूट्रन मिळाले की हा पण ग्रो होईल. ओके, आणि न्यूट्रन मिळाले की हा सुद्धा ग्रो होईल. ओके, मग आता हे दोन्ही जे असतील हे ग्रो होतील, आणि यांच्यापासून जे असतील नवीन नवीन जे असतील स्पायरोगायरा बनत जातील. ठीक आहे, सो दिस इज ऑल्सो द काइंड ऑफ रिप्रोडक्शन दॅट इज कॉल्ड ॲज द, काय म्हणणार या टाइपच्या रिप्रोडक्शनला बोला तुम्ही? फ्रॅगमेंटेशन. Fragmentation is also the kind of asexual reproduction. Fragmentation सुद्धा एका प्रकारचं असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. ठीक आहे,
फ्रॅगमेंटेशन सुद्धा एक प्रकारचं असेक्शुअल रिप्रोडक्शन. आता खूप सारे आपण रिप्रोडक्शन डिस्कस केले, आणखी 2 डिस्कस करूयात आणि त्यानंतर मग आपण डायरेक्टली या पॉइंट कडे जाऊयात की रिप्रोडक्शन हे डिफायनिंग प्रॉपर्टी आहे की नाही. ठीक आहे, तर मग सर्वात पहिले आपण हे डिस्कस करूयात की ईस्ट मध्ये कसं होतं रिप्रोडक्शन. बडिंग. कसं होणार रिप्रोडक्शन? बडिंगने होणार आहे. सो बडिंग अकर्स इन द ईस्ट. हायड्रा मध्ये कसं होतं रे रिप्रोडक्शन? बडिंग. बडिंग. होतं बडिंगने. ठीक आहे, हायड्रा मध्ये बडिंगने होतं, ईस्ट मध्ये पण बडिंगने होतं. ईस्ट जो असेल, सपोज ईस्ट इज द युनिसेल्युलर फंगाय. लक्षात घ्या, युनिसेल्युलर युकॅरियोटिक फंगाय आहे ईस्ट आणि याच्याकडे एक सिंगल न्यूक्लियस असतं. हा जो ईस्ट असेल ना, या ईस्टला एक छोटीशी बड येते. काय येते? पहिले छोटीशी एक बड येते आणि बड आल्यानंतर काय होतं, हा जो न्यूक्लियस आहे हा न्यूक्लियस डिवाइड होतो आणि न्यूक्लियस डिवाइड होऊन हाफ न्यूक्लियस इथे जाणार आहे या बडमध्ये. ठीक आहे, हाफ न्यूक्लियस जो असेल या बडमध्ये जाईल आणि ही बड जी असेल ही हळूहळू हिची साईज वाढत जाईल आणि एका सेल पासून दुसरी सेल आली. कळते तुम्हाला? म्हणजे ही एक सेल होती अगोदर, या सेलचा न्यूक्लियस जो असेल तो डिवाइड होऊन या बड मध्ये जातो आणि मग एका बड पासून 2 इथे सेल बनलेल्या, एका बड पासून एक नवीन सेल इथे बनलेली दिसते. ही अगोदरची असेल पॅरेंट सेल, हिच्याकडे न्यूक्लियस असेल आणि ही असेल नवीन बड बनलेली. ठीक आहे, मग या बडला आणखी बड येऊ शकतात. ठीक आहे, आणखी बड येऊ शकतात आणि इथे यांच्यामध्ये ग्रोथ जी असते ती होताना आपल्याला दिसते. सो ईस्ट मध्ये बडिंग इज अ वे ऑफ द असेक्शुअल रिप्रोडक्शन. सो व्हॉट इज अ वे ऑफ द सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द हायड्रा? हायड्रा जर तुम्ही बघितला असा दिसेल तुम्हाला हायड्रा. ठीक आहे, हा हायड्रा असेल. ठीक आहे, हायड्राला इथे असे टेंटॅकल्स असतात. ओके, आणि हा जो हायड्रा असेल, या हायड्राला इथे छोटीशी बड येते. ही जी बड असते ही बड हळूहळू साईज मध्ये ग्रो होते, साईज मध्ये ग्रो होते आणि त्याच्यानंतर इथे एक छोटासा हायड्रा बनतो. या छोट्या हायड्राला काय म्हणतात माहिती? काय म्हणतात छोट्या हायड्राला? म्युटंट हायड्रा. नॅसेंट हायड्रा. नॅसेंट हायड्रा. हा, किंवा याला आणखी एक नाव, याला म्हणायचं मिनिएचर हायड्रा. ठीक आहे, मिनिएचर म्हणजे छोटासा हायड्रा जो ग्रो झालाय. आता हा हायड्रा जो असतो ना, याची साईज जशी जशी वाढते तसं तसं त्याचं वेट वाढायला लागतं आणि मग तो काय करतो, इथनं तुटतो तो हायड्रा, इथनं तुटतो आणि मग तो त्याच्या प्लेसवर फॉल होईल आणि फॉल झाल्यानंतर पुन्हा तिथे तो ग्रो होईल. राईट, सो बघा, इन केस ऑफ द हायड्रा ऑल्सो द बडिंग अकर्स. हायड्रा मध्ये सुद्धा बडिंग होतं. राईट, ईस्ट मध्ये, ईस्ट हा आहे फंगाय, युनिसेल्युलर युकॅरियोटिक फंगाय आहे ईस्ट. ईस्ट मध्ये पण तुम्हाला बडिंग होताना दिसतं, हायड्रा मध्ये पण तुम्हाला बडिंग होताना दिसतं. सो आता डिफरंट मेकॅनिझम आपण सेक्शुअल रिप्रोडक्शनचे डिस्कस केलेत. ओके, आता आपण या पॉइंट कडे येऊयात. कॅन रिप्रोडक्शन बी कन्सिडर्ड ॲज द डिफायनिंग फीचर ऑर द डिफायनिंग प्रॉपर्टी? रिप्रोडक्शनला आपण डिफायनिंग फीचर कन्सिडर करू शकतो का? तुमचं काय मत आहे? येस ऑर नो? Yes, can we consider reproduction as a defining feature? Yes, sir. Yes, okay. What is the reason behind that? काय कारण असेल? Because it occurs only in living organisms. Okay, it is present in the living organism. ठीक आहे, मी आज तुम्हाला फक्त एक छोटासा एक्झाम्पल देतो. या एक्झाम्पल वरनं तुम्हाला समजेल की रिप्रोडक्शन वेदर इट इज डिफायनिंग प्रॉपर्टी ऑर नॉट. ओके, आणि त्यानंतर मग जे 2 एक्झाम्पल आणखी मला डिस्कस करायचं ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये डिस्कस करू. पण आज फक्त एक छोटासा एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. त्या एक्झाम्पल वरनं मला तुम्ही सांगायचंय वेदर द रिप्रोडक्शन इज अ डिफायनिंग प्रॉपर्टी ऑर नॉट. ठीक आहे, एक ह्युमन कपल आहे. एक्झाम्पल बघा माझं काय, एक ह्युमन कपल आहे. ह्युमन कपल म्हणजे मॅरेज झालेला आहे, मेल आणि फिमेल. ठीक आहे, मॅरिड कपल आहे, एक ह्युमन मॅरिड कपल आहे आणि या मॅरिड कपलला ऑफस्प्रिंगच होत नाहीये. ऑफस्प्रिंगच होत नाहीये. ओके, खूप वर्षांपासून मॅरिड आहेत हे, सपोज 10 वर्षांपासून मॅरिड आहेत, पण यांना ऑफस्प्रिंग होत नाही. ठीक आहे, म्हणजे हे जे कपल आहे हे कसं आहे रे? इनफर्टाईल आहे. कपल कसं आहे? इनफर्टाईल आहे. मग आता हे दोघे रिप्रोडक्शन करू शकतात का? नाही. हा मेल आणि ही फिमेल हे जे आहेत यांचं मॅरेज झालेलं आहे, पण हे रिप्रोडक्शन करू शकतायत का? रिप्रोडक्शन ते करू शकत नाही. मग मला एक सांगा, हे जर रिप्रोडक्शन करू शकत नसतील तर तुम्ही या कपलला नॉन लिव्हिंग म्हणणार का? नाही. नाही म्हणणार. तुम्हाला प्रश्न समजला माझा? मग मला सांगा, जर रिप्रोडक्शन हे डिफायनिंग प्रॉपर्टी असेल आणि जर हे 2
हे जे दोन आहेत मेल आणि फिमेल यांनी मॅरेज केलंय आणि हे यांना ऑफस्प्रिंग होत नाहीये, मग तुम्ही यांना नॉन लिव्हिंग म्हणणार का? जर हे रिप्रोडक्शन दाखवत नसतील आणि तुम्ही असं म्हणताय की रिप्रोडक्शन इज द प्रॉपर्टी ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम आणि हे लिव्हिंग आहेत पण हे रिप्रोडक्शन दाखवत नाही, तर तुम्ही यांना नॉन लिव्हिंग म्हणणार का? आर यू गेटिंग माय क्वेश्चन? की रिप्रोडक्शन जो आहे याला तुम्ही डिफाइनिंग प्रॉपर्टी नाही म्हणू शकत. इट इज अ प्रॉपर्टी बट इट इज नॉट अ डिफाइनिंग प्रॉपर्टी बिकॉज इन केस ऑफ द इनफर्टाइल ह्युमन कपल कॅन यू यूज दिस क्रायटेरिया? हा क्रायटेरिया वापरू शकतो का आपण? सपोज दोन जण आहेत ज्यांना काय ऑफस्प्रिंग होत नाही किंवा असे दोन अॅनिमल आहेत ज्यांना ऑफस्प्रिंग होत नाहीये, ओके, त्यांना तुम्ही नॉन लिव्हिंग म्हणणार का? नाही म्हणणार, राईट? सो रिप्रोडक्शन हिअर फ्रॉम दिस एक्झाम्पल I have explained you that the reproduction cannot be considered as the defining feature. उद्याच्या लेक्चर मध्ये मी तुम्हाला आणखी दोन एक्झाम्पल सांगेन आणि ज्याद्वारे तुम्हाला कन्फर्म होईल की रिप्रोडक्शन cannot be considered as the defining feature. It is a property of the living organism, no doubt. No doubt it is a property of the living organism. But can all living organisms show the reproduction? जसं मी आता इथे सांगितलं, इनफर्टाइल ह्युमन कपल आहे त्यांना नाही होते ऑफस्प्रिंग, तर त्यांना तुम्ही नॉन लिव्हिंग म्हणणार का? नाही, दे आर लिव्हिंग. Have you got this? Hello, everyone. Yes, sir. चलो, समझलंय सर्वांना? Yes. Yes. चलो. So in tomorrow's lecture we will continue with this. Okay. नीलांबरी. Yes. चलो. Bye bye. Take care. समजले आजच्या लेक्चर मध्ये? Yes. Yes, sir. Have a nice day. Yes. चलो. Thank you. Bye bye. Bye Siddhant. Bye all.